मुंबई शहरामध्ये ज्या ऑडिट करण्यात आलेत अध्यक्ष महोदय, त्या ऑडिटची जबाबदारी कोणाला दिली होती हा माझा पहिला प्रश्न आहे। तो ऑडिट कोणी केला? ज्यांना आपण ऑडिट करायला स्ट्रक्चरल ऑडिट करण्यासाठी दिलं होतं त्यांचा अध्यक्ष महोदय त्या संदर्भातला अनुभव काय होता? कुठल्या प्रकारच्या शर्तीवरती त्यांना स्ट्रक्चरल ऑडिटचं काम दिलं होतं हा दुसरा प्रश्न आहे। मी मुंबई संदर्भात तिसरा प्रश्न अध्यक्ष महोदय विचारणार आहे। तो ऑडिट संपूर्णपणे मुंबईच्या सर्व होर्डिंग्सचा झाला आहे का आणि तो ऑडिट आपण या सभागृहाचा पटलावर ठेवणार आहात का? असे 3 प्रश्न आहे अध्यक्ष महोदय। नंतर मी दुसरे प्रश्न राज्या संदर्भात विचारतो। म्हणजे 3 प्रश्न अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला अध्यक्ष महोदय, होर्डिंग पॉलिसी 22 ला झाली आणि अध्यक्ष महोदय ज्यावेळेस या दुर्घटना घडल्या त्यानंतर सगळ्या महानगरपालिकांना आणि नगर परिषदांना स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश दिले अध्यक्ष महोदय। आणि त्यानंतर सगळ्या महानगरपालिकांचे रिपोर्ट आलेले की आम्ही हे ऑडिट केलेलं आहे आणि ऑडिटमध्ये जे पण आहे जे पण स्ट्रक्चरल नीट नव्हते ते त्यांनी निरखस केलेले आहेत। तर अध्यक्ष महोदय, जसं आता सदस्यांनी विचारलं की हे ऑडिट कुठल्या कमिटीतर्फे करण्यात येतं, पहिल्यांदा अध्यक्ष महोदय ज्या एजन्सी आपण नेमलेल्या असायच्या की फायर फायटिंगच्या संदर्भातल्या ज्या एजन्सीतर्फेच आपण हे ऑडिट करायचो, पण अध्यक्ष महोदय आता आपण नव्याने कारवाई सुरू केलेली आहे की होर्डिंग पॉलिसीमध्ये आपण सुधारणा करतोय अध्यक्ष महोदय आणि नव्याने आपण कुठल्या संस्थेतर्फे आपल्याला हे ऑडिट करता येण्याच्या संबंधीच्या सुधारणा आपण कायद्यामध्ये आता करतोय। अध्यक्ष महोदय सन्माननीय तेच विचारतोय बोला, काय हरकत आहे? अध्यक्ष महोदय तेच विचार प्रश्न काय विचारला? ऑडिटचा रिपोर्ट आला का नाही, ते ऑडिट कोणी केलं? धोरणाचा प्रश्न नाहीये। ते जे घाटकोपरचं होर्डिंग पडलं त्याचं ऑडिट झालं की नाही आणि ते ऑडिट कोणी केलं आणि त्याच्या आधी त्याचं ऑडिट कोणी केलं होतं पडायच्या आधी, याचे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत, त्याचं उत्तर मिळालं पाहिजे। मंत्री महोदय, सन्माननीय राज्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी सांगितलं की ऑडिट हे नक्की केलेलं आहे आणि याच्यातली संख्या जर आपण बघितली तर परवानगी देण्यात आलेल्या होल्डिंग म्हणजे त्याच्यामध्ये उंच लोखंडी होल्डिंग्स आहेत, त्याच्यानंतर मनोऱ्यावर असलेली होल्डिंग्स आहेत, त्याच्यानंतर इमारतीवर असलेली होल्डिंग्स आहेत। ही महानगरपालिकेची 1660 होल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे। नगरपंचायत, नगर परिषद, नगरपालिका याचं 1653 होल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे। असं एकूण 3313 होल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे। त्याच्यानंतर परवानगी देण्यात आलेल्या तथापि परवानगीपेक्षा जास्त आकाराची जी होल्डिंग आहेत ती 25 होल्डिंग नगरपालिकांमध्ये आढळून आलेली आहेत, त्याचं देखील ऑडिट झालेलं आहे। त्याच्यानंतर संरचनात्मक लेखापरीक्षण करणारं जे ऑडिट आहे ते ऑडिट 7503 महानगरपालिकांमधलं झालेलं आहे, 1523 हे नगरपालिका नगरपंचायतीमधलं झालेलं आहे। असं एकूण 9026 होल्डिंगचंही ऑडिट झालेलं आहे। आणि संरचनात्मक लेखापरीक्षण न केलेल्या जे होल्डिंग्स आहेत त्याच्यामध्ये महानगरपालिका 151, नगरपालिका नगरपंचायत 37 आणि एकूण 188 होल्डिंगचं ऑडिट झालेलं आहे। आणि निष्कासित केलेल्या ज्याचा आता उल्लेख सन्माननीय सदस्यांनी केला, जी घटना घाटकोपरला घडली त्याच्यानंतर जे काय परिणाम भोगावे लागले ते भविष्यामध्ये होऊ नयेत यासाठी महानगरपालिकेनं सगळ्या महानगरपालिकेने 1,03,512 होल्डिंग्स ही निष्कासित केलेली आहेत। त्याच्यामध्ये नगरपालिका नगरपंचायतीमधली 5,715 आहेत। अशी एकूण निष्कासित केलेल्या होल्डिंगची संख्या ही 1,09,387 अशी आहे। आणि दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यांची संख्या जी आहे ती महानगरपालिकेमध्ये 48, नगरपालिकेमध्ये 11 आणि एकूण 59 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत। आणि सन्माननीय सदस्यांनी जी अधिकची माहिती या ठिकाणी मागितलेली आहे की ऑडिट प्रत्येक होल्डिंगचं कोणी आणि कशा पद्धतीने केलेलं आहे याची माहिती पटलावर ठेवण्यात येईल। माननीय सदस्य योगेश सागर यांनी विचारलेल्या प्रश्नाचं सगळ्यात पहिला प्रश्न होता की ऑडिट नक्की कोणी केलं। हा प्रश्न आम्ही याकरता विचारतोय कारण सगळ्यात जास्त भ्रष्ट डिपार्टमेंट जर कुठलं असेल तर होल्डिंग आणि मोबाईल टॉवरचं डिपार्टमेंट आहे महापालिकेतलं। फार डीएमसी पर्यंत सगळे हप्ते घेतात आणि कुठलंही स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं नाही त्यामुळे हा माझा आपण या अधिवेशन काळातच
हे तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिटचं सगळं जो काही आहे तो पटलावर ठेवणार का, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, घाटकोपरच्या घटनेनंतर बीएमसीनी आउटडोअर पॉलिसीची ड्राफ्ट पॉलिसी जाहीर केली. आज ऑगस्ट महिन्यामध्ये ती ड्राफ्ट पॉलिसी जाहीर केल्यानंतर आतापर्यंत गेल्या 8 महिन्यामध्ये ती ड्राफ्ट आउटडोअर होर्डिंग पॉलिसी ही फायनलाइज का करण्यात आली नाही, हा माझा दुसरा प्रश्न. माझा तिसरा प्रश्न, या ड्राफ्ट आउटडोअर पॉलिसीमध्ये असं सांगण्यात आलं होतं की मी काही फोटो माझ्याच विधानसभा मतदारसंघातले होर्डिंगचे आणलेले, ते मी अध्यक्ष तुम्हाला पाठवतो. बिल्डिंग लाईनच्या बाहेर जर कुठले होर्डिंग असतील तर ते निष्कासित करण्यात येतील. हे मी फोटो आणलेत. बिल्डिंग लाईनच्या बाहेर बिल्डिंगच्या चारी बाजूनी होर्डिंग उभारलं गेलंय, कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यानंतर जर दाट रहिवासी आणि दाट वस्तीच्या ठिकाणी जर होर्डिंग असतील, ती जर कोसळली तर जेवढे लोक मृत्युमुखी पडतील याची सर्वस्वी जबाबदारी ही सरकारची असेल. माझ्या विभागात 90% स्लम आहेत, मी फोटो आणलेत. त्या संदर्भात ही होर्डिंग का काढण्यात आली नाही, हा माझा प्रश्न. मी असे अनेक फोटो आणलेले आहेत अध्यक्ष महोदय, मी सगळे आपल्याला पाठवतो. हे कृपया आपण मंत्री महोदयांना द्यावे. त्या संदर्भात काही करण्यात का आलं नाही. आणि माझा शेवटचा स्पेसिफिक प्रश्न, बीएमसीनी गेले 3 वर्ष अनेक वेळेला फुटपाथ पॉलिसी आणलेली आहे. त्या फुटपाथ पॉलिसीमध्ये सांगतात की फुटपाथवरच्या सगळ्या एन्क्रोचमेंट आम्ही काढू. असं असताना देखील गेल्या 3 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर फुटपाथवर होर्डिंग उभे राहिलेले आहेत. त्याचे सुद्धा मी फोटो आणलेले आहेत. माझ्या मतदारसंघात फुटपाथवर होर्डिंगची स्ट्रक्चर उभी राहिलेली आहे, लोकांना चालायला जागा नाही, मी त्याचे सुद्धा आणलेले आहेत. जर फुटपाथची पॉलिसी इन प्लेस आहे तर या लोकांना परमिशन कशा मिळतात, कोण यांना परमिशन देतं, आणि ही आपण फुटपाथवरची होर्डिंग काढणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य वरुण सरदेसाईजींनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला की याचं ऑडिट नक्की कोण करतं, त्याच्यामध्ये रेल्वे लाईन आणि बीएमसीच्या हद्दीतील होल्डिंग अशा पद्धतीची 2 होल्डिंग आहेत आणि त्याच्यामध्ये रेल्वेची एजन्सी जी आहे ती रेल्वेच्या हद्दीतल्या सगळ्या होल्डिंगचं ऑडिट करतं आणि महानगरपालिकेच्या काही यंत्रणेमार्फत ही आपल्याला स्ट्रक्चरल ऑडिट केली जातात. परंतु मी होल्डिंग निहाय कोणी ती केलेली आहे त्याची माहिती पटलावर ठेवतोय, अगोदरच सांगितलेलं. आणि आपण सांगितलेली सभागृहातली माहिती ही खरी मानून जर अशा पद्धतीचं बिल्डिंगच्या बाहेर होल्डिंग आलेली असतील तर त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश आजच महानगरपालिकेच्या आयुक्ताला दिले जातात. अध्यक्ष महाराज, माझा एक स्पेसिफिक प्रश्न मान्य मंत्री महोदयांना असा आहे की आपण स्ट्रक्चरल ऑडिट करताय, परंतु हे होर्डिंग हे खूप मोठा स्कॅम आहे. अध्यक्ष महाराज, हा स्कॅम असा आहे की होर्डिंग मध्ये सँक्शन साईज किती आणि त्या साईजच्या अनुसार त्याची लायसन्स फी ही महानगरपालिकेच्या वतीनं आकारली जाते. साईज एक असते, ऑन पेपर साईज वेगळी असते आणि ऑन साईटची साईज असते ती वेगळी असते. लीट आणि अनलीट अशा प्रकारचे 2 होर्डिंग असतात. लीटची लायसन्स फी वेगळी असते, अनलीटची लायसन्स फी वेगळी असते. अनलीट दाखवून लाईटचे होर्डिंग लावले जातात, त्याची कमी लायसन्स फी भरली जाते. त्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की आपण सर्व स्ट्रक्चरल ऑडिट करा, परंतु या होर्डिंगचं कॉम्प्रिहेन्सिव्ह ऑडिट होण्याची आवश्यकता आहे. कॉम्प्रिहेन्सिव्ह म्हणजे त्या ठिकाणी लीट आहे, अनलीट आहे, साईजच्या अनुसार पेपरवरची साईज आणि साईटवरची साईज. त्यामुळे माझा प्रश्न असा आहे की मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये असलेल्या सर्व होर्डिंगचं कॉम्प्रिहेन्सिव्ह ऑडिट करणार का आणि ते किती दिवसांमध्ये करणार? अध्यक्ष अमित साटम साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला त्या पद्धतीनं देखील महानगरपालिकेला निर्देश दिले जातील आणि त्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे, जीच आता वरुण सरदेसाई साहेबांनी सांगितली की या ठिकाणी जर साईज वेगळी परमिशन दिलेली असेल आणि वेगळ्या पद्धतीच्या साईजनं होल्डिंग उभी केली असतील तर त्याची देखील माहिती घेतली जाईल आणि जी अमित साटम साहेबांनी मागणी केलेली आहे त्या पद्धतीनं कार्यवाही केली जाईल. अध्यक्ष महोदय, घाटकोपरच्या घटनेनंतर संपूर्ण सगळ्या यंत्रणेला जाग आली आणि त्याच्यावर स्ट्रक्चरल ऑडिटचा विषय पुढे आला. अध्यक्ष महोदय, मुंबईसह ग्रामीण महाराष्ट्रामध्ये ज्या होल्डिंग्स आहेत त्या संदर्भामध्ये सुद्धा त्याचं ऑडिट केलं गेलं, परंतु मी आपल्याला इथे मुद्दाम सांगतोय अध्यक्ष महोदय की स्ट्रक्चरल ऑडिट केलं, पण त्या ऑडिट नंतर ती पुढची कारवाई काय केली आणि किती जणांवर केली, हा पहिला प्रश्न. कारण अजूनही ज्या साईज आहेत, ज्या तुम्ही तुमच्या साईडवरच्या साईज आहेत त्यापेक्षा कितीतरी पटीनं आता जो विचारलाय नंदूजींनी, त्या ठिकाणी आता
होल्डिंग उपलब्ध दिसत आहेत. मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल म्हणून सांगतो, नागभीड तालुक्यामध्ये स्क्वेअरवर का अवाढव्य होल्डिंग तिथे उभा केलाय, ती नगर परिषद आहे. त्याच्या संदर्भात तो कधीतरी कोसळेल ही अवस्था आहे. त्याचा कुठला ऑडिट झाला मला माहित नाही. असे महाराष्ट्रामध्ये, ग्रामीण महाराष्ट्रामध्ये पुन्हा काही आपण वाट बघणार आहोत का? माझा एवढाच प्रश्न आहे की जर या सगळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट झालाय तर पुढील घटना जर झाली तर त्याला मंत्री महोदय जबाबदार असणार का? आपण जबाबदारी घेणार का? कारण तुम्ही त्यांच्यावर जी जबाबदारी सोपवली ते काम पूर्णपणे प्रामाणिकपणे होत नाही आहे. यासाठी तुम्हाला याच्या पुढे जाऊन शासनाने सक्त आदेश काढण्याची आवश्यकता आहे. ते काढून हा विषय पुन्हा येणार नाही अशा पद्धतीनं शासन उपाययोजना करेल का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला की किती होल्डिंग्सवर कारवाई झाली महाराष्ट्रामध्ये स्ट्रक्चरल ऑडिट झाल्यानंतर, ती देखील संख्या मी सुरुवातीला सांगितली की महानगरपालिकेमध्ये 1,03,592 होल्डिंग्सवर कारवाई झालेली आहे आणि नगरपालिकेमध्ये 5,715 होल्डिंगवर कारवाई झालेली आहे. अशी जवळजवळ 1,09,387 होल्डिंग्स ही काढून टाकण्यात आलेली आहेत. आणि ज्यांनी याला सहकार्य केलं नाही त्याच्यामध्ये महानगरपालिकेमध्ये 48 लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. नगर परिषदेमध्ये, नगरपालिकेमध्ये 11 असे 51 ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि सन्मान्य सदस्यांनी जो महत्वाचा मुद्दा मांडला की स्ट्रक्चरल ऑडिट झाल्यानंतरची झालेली कारवाई, परंतु शासन असा देखील प्रयत्न करेल की दरवर्षी या पूर्ण महाराष्ट्रातल्या होल्डिंगचा एक ड्राईव्ह घेतला जाईल. त्याच्यामध्ये किती अनधिकृत परत उभी केली जात आहेत त्याच्यावर देखील कारवाई केली जाईल. आणि आज मी सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की पुन्हा एकदा या वर्षीचा ड्राईव्ह अधिवेशन संपल्यानंतर तात्काळ सुरू केला जाईल. सागर महोदय, माननीय मंत्री महोदय म्हणतायत 1,09,300च्या वर हा अनधिकृत होल्डिंग काढण्यात आले, नगरपालिका आणि महानगरपालिकेचे मिळून. महानगरपालिकेचे अध्यक्ष महोदय 1,00,000च्या वर महानगरपालिकेत आणि नगरपालिकेमध्ये जवळजवळ अध्यक्ष महोदय 5,000च्या वर. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, केवळ 51 गुन्हे दाखल झाले. अध्यक्ष महोदय, त्यापैकी किती गुन्हे हे अधिकाऱ्यांवर दाखल केलेत? अध्यक्ष महाराज, अधिकाऱ्यांना कळत नाही. अध्यक्ष महोदय, महानगरपालिकेच्या प्रत्येक वॉर्डामध्ये लायसन्स इन्स्पेक्टर आहे, प्रत्येक वॉर्डामध्ये जागा ठरलेल्या आहेत, त्याचे मॅप आहेत, त्याच्या रेव्हेन्यूचे रिसिट्स आहेत, त्याचे अध्यक्ष महोदय सगळ्या यंत्रणा आहेत. अध्यक्ष महोदय, एकही अधिकारीवर जर गुन्हा दाखल झाला नसेल तर मंत्री महोदय आपण या सभागृहात सांगा 1,00,000 महानगरपालिकेचे आणि 5,000 नगरपालिकेचे होल्डिंग अनधिकृत जिथे जिथे लागले होते तिकडचे किती अधिकाऱ्यांवर किती दिवसात गुन्हे दाखल करण्यात येणार? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य योगेश सागर साहेबांनी जी मागणी केलेली आहे त्याच्यामध्ये 48 गुन्हे हे महानगरपालिकेच्या अंतर्गत दाखल करण्यात आलेले आहेत. नगरपालिकेमध्ये 11 असे 51 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. पण ते कोणावर करण्यात आलेले आहेत, कशासाठी करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यावर अधिकाऱ्यांवर आहेत की नाहीत याची पूर्ण माहिती घेऊन पटनावर ठेवण्यात येईल. अध्यक्ष महोदय, मी आपल्याकडे जे फोटो पाठवलेत त्यामध्ये एक प्रश्न विचारायचा राहिला. बीएमसीच्या आउटडोअर पॉलिसीमध्ये डिवायडरच्या मध्ये होल्डिंग लावण्यावर बंदी घालण्यात आली आहे. असं असताना सुद्धा माझ्या मतदारसंघात मी आपल्याला फोटो पाठवलेत, फ्लायओव्हरवर मध्ये एलईडी स्क्रीन उभे केले गेलेत. या एलईडी स्क्रीनवर इतके ब्राईट होल्डिंग आणि इतके ब्राईट ऍडव्हर्टिजमेंट चालतात की ड्रायव्हिंग करताना ड्रायव्हरचं लक्ष विचलित होतं, उद्या ऍक्सिडेंट घडू शकतात. पॉलिसी असताना सुद्धा या होल्डिंगला परमिशन कशी मिळते? आणि मला मंत्री महोदयांकडनं स्पेसिफिक प्रश्न आहे की आता हा विषय सभागृहात आल्यानंतर हे जे नवीन उभारले गेलेले गेल्या 3 महिन्यामध्ये उभारले गेलेले होल्डिंग आहेत यावर कारवाई होणार का? दुसरा स्पेसिफिक प्रश्न की हे जे होल्डिंग वाले आहेत या सगळ्यांचं एक कार्टेल आहे, यांची एक कंपनी ब्लॅकलिस्ट झाली की तेच लोक दुसरी कंपनी बनवतात आणि परत एकदा महानगरपालिकेची टेंडर घेतात. यावर काही आपण कारवाई करणार का? अध्यक्ष महोदय, महानगरपालिकेमध्ये जी होल्डिंग लावली जात आहे ती काय आताच 3 वर्षामध्ये 4 वर्षामध्ये किंवा 5 वर्षामध्ये लावली जात नाही. वर्षानुवर्ष हीच प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे. परंतु सन्मान्य सदस्यांनी या 3 महिन्याचा जो उल्लेख केलेला आहे ती लावलेली जी काही होल्डिंग्ज आहेत ती नियमामध्ये लावलीत की नाही याचा नक्की तपास केला जाईल आणि ती जर नियमबाह्य असतील तर ती देखील काढून टाकण्यात येतील. जितेंद्र आव्हाड. अध्यक्ष महोदय, होल्डिंगच्या बाबतीत नागपूर उच्च न्यायालयाने अतिशय महत्वाची अशी काही रूल्स अँड रेग्युलेशन्स ड्राफ्ट करून दिलेले आहेत.
होर्डिंग डोळ्याला कुतपत लागतं, त्याची उंची किती पाहिजे, हे जे टीव्ही आहेत त्याला परमिशनच नाही, हे जे ब्राईट कलर्स आहेत त्याच्याने ड्रायव्हर्सचे डोळे डिस्ट्रॅक्ट होतात, असं सगळं हायकोर्टाचं म्हणणं आहे. महाराष्ट्र शासन हे हायकोर्टापेक्षा मोठं आहे का? आपण परमिशन कशी देता? माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न, आपण जसे सिलिंग वरनं खाली उतरतो, आजूबाजूला होर्डिंग्ज आहेत, ते कोणाच्या जमिनीवर आहेत आणि परमिशन कोणी दिली? त्या सगळ्या जमिनी ओरिजिनल म्हाडाच्या जमिनी आहेत आणि म्हाडाने परमिशन न देता तिथे होर्डिंग उभारलेत. तुम्हाला माहिती आहे कोणी उभारलेत. आपण त्या होर्डिंगवर कारवाई करणार की नाही एवढं सांगा फक्त. काय चालू आहे? कोणी येतो, होर्डिंग उभारतो, करोड रुपयाचा भ्रष्टाचार करतो, निघून जातो, बदनाम सरकार होतं. एवढ्या होर्डिंगला परमिशनच नाही तिथे आणि म्हाडाची तरी एकही परमिशन नाही. मग म्हाडाची परमिशन नसताना तिथे होर्डिंग उभे राहिले कसे? माझं खास करून ऑब्जेक्शन आहे, टीव्ही लावतायत ना त्या वेळेने एखादा मोठा अपघात होईल. ऑब्जेक्शन आहे, टीव्ही लावतायत ना त्या वेळेने एखादा मोठा अपघात होईल. कारण का उच्च न्यायालयाने, नागपूर उच्च न्यायालयाने एका होर्डिंगच्या केसमध्ये सांगितलं की इंडियन होर्डिंग काँग्रेस नावाचं एक रूल्स अँड रेग्युलेशनची पुस्तिका आहे, त्याच्यानुसार वागा. तुमच्या डोळ्याला जर सळणं म्हणजे असं अंगावर येणारे कलर्स असतील तर ते अजिबात असता कामा नये असं उच्च न्यायालयाचं मत आहे. आपण त्याची अंमलबजावणी करणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी मागणी या ठिकाणी केली आहे, होल्डिंग हे जमिनीपासून 10 फुटावर असावं लागतं आणि त्याची उंची हे 40 ते 60 फुटापर्यंत असावी लागते, अशा पद्धतीचे निर्देश या आदेशामध्ये नक्कीच आहेत. परंतु हे कलर कसे असले पाहिजेत, त्याचा ब्राईटनेस किती असला पाहिजे, हे जर नियमावली असेल तर ती देखील पडताळून बघू. पण महत्वाचा मुद्दा असा आहे की जी होल्डिंग्स लावली जात आहेत ती म्हाडाच्या जागेमध्ये असतील किंवा महानगरपालिकेच्या जागेमध्ये असतील तर ती कशा पद्धतीने लावली गेलेली आहे, त्यांच्या नियमाचं पालन झालंय की नाही. बापू देशमुख. अध्यक्ष महोदय, शहरामध्ये नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, अध्यक्ष महोदय, शहरामध्ये असतील, महानगरपालिकामध्ये असतील, नगरपालिकेमध्ये असतील, मोठ्या प्रमाणात होल्डिंगचं प्रमाण आहे. आता मंत्री महोदयांनी सांगितलं 1,09,000 बेकायदेशीर होल्डिंग काढलेले आहेत. या 1,09,000 बेकायदेशीर होल्डिंग कडून रोख स्वरूपात काय दंडात्मक कारवाई केलेली आहे का आणि कोणावर केलेली आहे? पण फोटो एकाचे, जाहिरात एकाची आणि दंडात्मक कारवाई एकाला, असं होऊ नये. आणि शहराचं जे विद्रूप होतंय शहर, ह्या होल्डिंगमुळे सुद्धा विद्रूपपणा येतो. माझे आपले अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय विनंती आहे, दंडात्मक एखाद्याला बक्षीस म्हणून जो कोणी होल्डिंगचा फोटो काढून महानगरपालिकेला, नगरपालिकेला देईल त्याला थोडंसं बक्षीस ठेवावं आणि महानगरपालिकेने सुद्धा त्याच्यावर दंडात्मक कारवाई करेल का? विनापरवाना जी होल्डिंग लावलेली आहे त्याच्या संदर्भामध्ये जी पॉलिसी आपण तयार करतोय त्याच्यामध्ये सन्मान्य सदस्यांनी जी माहिती दिली किंवा जो मुद्दा मांडला तो आपण निश्चित त्याचा समावेश करू शकतो, दंडाची देखील तरतूद करू शकतो. आता होल्डिंग अनधिकृत मोबाईलवर पाठवणाऱ्याला बक्षीस देता येईल की नाही याच्यावर जरा चर्चा होऊ शकते, परंतु अनधिकृत होल्डिंग जी आहेत त्याला दंडात्मक कारवाई करण्याची तरतूद नियमावलीमध्ये नक्की केली जाईल. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की या सगळ्या होल्डिंगच्या बाबतीमध्ये 3 महिन्यातनं एकदा एसीएस होमनं आढावा घेतला पाहिजे, अशा पद्धतीचे निर्देश हे मुख्यमंत्री महोदयांनी देखील दिलेले आहेत आणि नगरविकास खात्याच्या मंत्र्यांनी देखील दिलेले आहेत, उपमुख्यमंत्र्यांनी देखील दिलेले आहेत. तर हे 3 महिन्यातनं एकदा आढावा बैठक होते की नाही याचा देखील रिव्ह्यू घेतला जाईल. पण मगाशी जे मी सांगितलं की दरवर्षी या होल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट होणं आणि किती अधिकृत आहेत आणि किती अनधिकृत आहेत याचा नक्की रिव्ह्यू घेतला जाईल आणि या वर्षीचा रिव्ह्यू अधिवेशन संपल्यानंतर तात्काळ सुरू केला जाईल. चला पुढे जायला लागेल, 20 मिनिटं चालली आहे. चला शेवटचं चेतन तुम्ही. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, होल्डिंग हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय ऐरणीवर आलेला विषय. सगळी मोठी शहरं असतील, छोटी शहरं असतील, सगळीकडे जाहिरातीचं योग आहे. पण याच्यामध्ये काही गोष्टी आता सकारात्मक उत्तर देते सरकार, त्याबद्दल अतिशय संवेदनशील पण आहे, होल्डिंग पॉलिसी करणार आहे. पण अस्तित्वातली होल्डिंग पॉलिसी आपण राबवणार का? महानगरपालिकेला तंतोतंत राबवायला सांगणार का? हा पहिला प्रश्न. ज्या जागा
सुद्धा आपण होल्डिंगला कशी परवानगी देतो? मग तिथं जो होल्डिंगवाला आहे तो ती जागा रस्त्याची कधीच महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या ताब्यात देत नाही. तर नवीन पॉलिसी आपण जी आणतोय त्याच्यामध्ये असं बंधन आणणार का की ज्या जागा आरक्षित आहेत वर्षानुवर्ष रस्त्यासाठी असतील, क्रीडांगणासाठी असतील, तर त्याच्यावरती आता होल्डिंग लावता येणार नाहीत किंवा लावलेल्या होल्डिंगच्या परमिशन काढून घेतल्या जातील? हा एक दुसरा प्रश्न आहे. तिसरा माझा प्रश्न आहे की ज्या जागा महानगरपालिकेने किंवा सरकारने लीजनी कुणाला दिलेल्या आहेत त्या लीज होल्डरनी अजून एक पोट भाडे करू म्हणून होल्डिंगवाला ठेवलेला आहे. तर नवीन पॉलिसीमध्ये ज्या जागा सरकारी मालकीच्या आहेत, ज्याचं लीज सरकारला येतं, तिथं हा होल्डिंगवाला पोट भाडे करून ठेवता येणार नाही आणि ज्यांनी कुणी ठेवला असेल त्याला काढून टाकावं लागेल. हे पॉलिसीमध्ये अंतर्भाव करणार का? हा माझा तिसरा प्रश्न आहे. आणि चौथा माझा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की पॉलिसीमध्ये म्हणजे जी आता होल्डिंग पॉलिसी आहे त्याच्यामध्ये उल्लेख आहे की रस्त्यापासून फुटपाथ पासून किती अंतरापर्यंत बोर्ड लावले पाहिजेत. दुर्दैवानं ही कुठलंही पाळलं जात नाही. अगदी फुटपाथ वरती खोदून तो खांब लावला जातोय आणि त्याला बेकायदेशीर म्हणायला हे तयार नाहीत. तर हे जे होल्डिंग पॉलिसी मधले नियम आहेत याच्यानुसार सुद्धा महानगरपालिकेचे अनेक अधिकारी फसवणूक करतायत. मंत्री महोदयांची तीव्र इच्छा आहे की चांगल्यातलं चांगलं व्हावं, पण अधिकारी खालून माहिती देत नाही. तर त्याच्यावरती हे जे आहे, मी स्पेसिफिक प्रश्न विचारतोय, पॉइंटेड आहे, भाषणही नाही केलं अध्यक्ष. त्याच्यामुळं हे जे फुटपाथ पासून आत आलेले बोर्ड आहेत किंवा डिस्टन्सच्या आतमध्ये बोर्ड आले आहेत याच्यावर कारवाई होणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य चेतनजी तुपेंनी चार जे मुद्दे मांडलेले आहेत हे अतिशय महत्वाचे आहेत. ते मुद्दे अतिशय संवेदनशीलपणे तपासून पाहिले जातील आणि त्याच्यावर कार्यवाही केली जाईल. मंत्री महोदय, आव्हाड साहेबाचा काय प्रश्न होता त्याला उत्तर मिळालेलं नाही. एक प्रश्न आहे. मुंबई महानगरपालिकेचे सुपरिटेंडेंट आहेत प्रकाश जाधव, ते होते पूर्वी, त्यांच्या हातात अधिकार होते. कंप्लीट पॉलिसी ते डॉमिनेट करतात. तुम्ही जरा चौकशी लावा. सगळे होल्डिंग्स त्यांच्या मुलांचे म्हणजे मुलं ऑपरेट करतात. ते जाऊ दे, त्यांचा धंदा आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न मी तुम्हाला परत एकदा विचारतोय. जमीन म्हाडाची परमिशन म्हाडाने दिलेली नाही. मी स्वतः तक्रार अर्ज केलाय. मग ह्याचा बाप कोण आहे की जो हे सगळे होल्डिंग्स तिथे ठेवतोय आणि त्या होल्डिंगचं उत्पन्न कमीत कमी 1.5 कोटी रुपये 1.5 कोटी रुपये महिन्याला 1.5 कोटी रुपये कमवतायत. कोण आहे बाप हा की जो सरकारलाही आणि होल्डिंग विकतोय? जरा चौकशी करा. 2 दिवसाचं काम आहे. पत्र देतील म्हाडा लगेच की आमची जमीन आहे, परमिशन नाही, तोडणार काय एवढं सांगा. सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली माहिती तपासून बघू. महोदय, माझं काही म्हणणं नाही. एकच प्रश्न अर्धा तास चालला, हरकत आणखीन चालू द्या. माझ्या आपल्या वतीनं त्यांना सूचना करतो आहे आपल्या अध्यक्ष महोदयांना आणि लिडर्सना की आज नियम बदलून हा 1 तासाच्या नियमाऐवजी रोज 6 प्रश्न तरी झाले पाहिजेत. मी 6च म्हणतो, 6 तरी प्रश्न करा आणि नंतर मग पुढचं 10 करा. हा असा वेगळा नियम करा की ज्याच्यामुळे जे आहेत अधिकाधिक प्रश्न जे आहेत त्याला न्याय मिळू शकेल. बरोबर. चला, प्रश्न क्रमांक 2. पुढचा प्रश्न घ्या. प्रश्न क्रमांक 2. हॅलो अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 251. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मुंबई नाशिक महामार्गावर ठाणे ते वडपे दरम्यान सुरू असलेल्या 23 किलोमीटर कॉन्क्रीट करण्याचे काम अद्यापही अपूर्णावस्थेत आहे आणि ते काम एवढं निकृष्ट दर्जाचं आहे की त्या रस्त्यावरती आत्ताच जवळजवळ 500 ठिकाणी मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, या सर्व प्रश्नांवरती सरकारने मंत्री महोदयांनी अतिशय प्रामाणिकपणे उत्तरं दिलेली आहेत. त्यांनी हे कबूल केलेलं आहे की हे खरं आहे, इथे मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत. त्याचबरोबर 36% काम अजूनही अपूर्ण आहे. 36% काम होणं बाकी आहे. मात्र यामध्ये मंत्री महोदय सांगतायत की मे 2025 पर्यंत ते काम पूर्ण होईल. अध्यक्ष महोदय,
खरं म्हणजे 500 ठिकाणी भेगा पडलेल्या आहेत, ते मंत्री महोदयांनी कबूल केले आहे. रस्त्याचं काम 36% अपूर्ण आहे हे देखील कबूल केलेलं आहे. आणि पूर्ण कधी होईल तर मे महिन्यापर्यंत पूर्ण होईल असं देखील या उत्तरात म्हटलेलं आहे. अध्यक्ष महोदय, माझे स्पेसिफिक 2 प्रश्न आहेत. एक तर मे 2025 पर्यंत या रस्त्याचं काम पूर्ण होईल अशी हमी मंत्री महोदय सभागृहाला देतील का? माझा स्पेसिफिक दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, की आपण या उत्तरामध्ये कबूल केलं की इथे 500 ठिकाणी भेगा पडलेल्या आहेत, रस्ता खचलेला आहे. असं असतानाही आम्ही ज्यावेळी या प्रश्नामध्ये विचारलं की त्याच्यावरती काय कारवाई केली, तर आपण उत्तरामध्ये म्हणताय की वडपे ते ठाणे या लांबीच्या कामाचे त्रयस्थ पार्टी ऑडिट करण्याकरता व्हीजेटीआय या संस्थेची नेमणूक केलेली आहे. अहवालातील निष्कर्षानुसार कारवाई करण्याचे नियोजन आहे. आता तुम्ही कबूल करताय की 500 ठिकाणी रस्ता खचलेला आहे, 500 ठिकाणी भेगा पडलेल्या आहेत. अजून व्हीजेटीआयचा वेगळा अभिप्राय काय घेणार आहे? म्हणून माझा स्पेसिफिक दुसरा प्रश्न आहे की याची दखल घेऊन त्या कॉन्ट्रॅक्टरवरती, त्या ठेकेदारावरती तातडीने कारवाई करणार का? माझा तिसरा प्रश्न आहे, त्याच्यावर दंडात्मक कारवाई करणार का? आणि चौथा प्रश्न आहे, त्याला आपण काळ्या यादीत टाकणार का? अध्यक्ष महोदय, मुंबई नाशिक महामार्गावरील ठाणे ते वडपे हा जो काही पूर्वी 4 लेनचा हायवे होता, तो आता 12 लेनचं त्या ठिकाणी त्याचं कामकाज आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, हा संपूर्ण जो काही हायवे आहे हा कॉन्क्रिटीकरणाच्या माध्यमातून, पॅनल्सच्या माध्यमातून तयार करण्यात येतो आहे. साधारणपणे 38,000 कॉन्क्रीट पॅनल 4.5 मीटर बाय 3.5 मीटर आकाराचे, त्या ठिकाणी त्याला काही क्रॅक्स गेलेला आढळून आलेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हे पॅनल याच्या संदर्भातलं ऑडिट करण्याचं काम थर्ड पार्टी व्हीजेटीआय अतिशय मानांकित संस्था आहे, या तंत्रज्ञान संस्थेच्या माध्यमातून त्याचं ऑडिट केलं जाईल. म्हटलं तर 4 वर्ष हा हायवे मेंटेन करण्याची जबाबदारी संबंधित ठेकेदाराचीच आहे. आणि म्हणून त्या व्हीजेटीआयचा जो काही अहवाल येईल त्या अहवालाप्रमाणे पुढची कारवाई त्या ठिकाणी केली जाईल. आणि विभागाच्या वतीने मे 2025 पर्यंत या हायवेचं काम पूर्ण करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. खोसकर. मुंबई नाशिक महामार्गाचं काम या ठिकाणी चालू आहे. आत्ताच सदस्य महोदयांनी केलं. अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये माझ्या मतदारसंघात कमी 30 ते 35 किलोमीटरची लांबी आहे. या कामासंदर्भात मुख्य अभियंता, अध्यक्षक अभियंता वारंवार या ठिकाणी मी पत्र देऊन त्याच्यावर आजपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. अध्यक्ष महोदय, ती कारवाई आपण या ठिकाणी त्याच्यावर लवकर कराल का? अध्यक्ष महोदय, दुसरा माझा प्रश्न असा आहे, त्याचं रुंदीकरणाचं काम चालू आहे. त्या रुंदीकरणाचं काम चालू असताना तिथल्या स्थानिक गावातील आजूबाजूच्या गावकऱ्यांना कुठेही विश्वासात घेतलं नाही. ज्या वेळेस प्रत आराखडा बनवला, एस्टिमेट बनवलं, काम चालू, अंडरपास गाव सोडून कुठं बांधलं, ब्रिज कुठं बांधलं, त्याचं कुठे या ठिकाणी ताळमेळ नाही. या संदर्भात सुद्धा आम्ही वारंवार मिटिंगा घेऊन स्थानिक ग्रामस्थ जाऊन आता पाडळी फाट्यावर त्या ठिकाणी तिथं ब्रिजची गरज असताना तिथं अंडरपास केला. पहिल्याच अंडरपास मधून पाणी जात नाही. मुंडेगाव तिथं तरी 30 परिस्थिती, गोंद्याला 30 परिस्थिती, परंतु त्याच्यावर कुठलीही सुधारणा नाही. आज जे काम चालू आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचे आहे. मी रोज येता जाता मतदारसंघात असताना वारंवार सांगून त्याच्यावर अजून कुठेही गेलं नाही. परंतु त्या गोष्टीवर आपण काय कारवाई करणार त्याचा मला स्पेसिफिक खुलासा. अध्यक्ष महोदय, हा जो काही तारांकित प्रश्न आहे तो ठाणे ते वडपे या हायवेच्या संदर्भातला आहे. सन्माननीय सदस्य महोदयांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे तो मुंबई आग्रा नॅशनल हायवे 3चा प्रश्न आहे. म्हणजे या स्कोपचा तो बाहेरचा आहे. तरी पण
माननीय आमदार महोदयांनी ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्या वस्तू स्थिती तपासून घेऊ, त्यांच्या उपस्थितीमध्ये या संदर्भातली बैठक आयोजित करू। अध्यक्ष महोदय, थाने वड़पे जो रोड है इस पे मैं रोज ट्रैवल करता हूं। मेरा स्पेसिफिक प्रश्न ये है कि 1/8/2024 को सन्मान्य उप मुख्यमंत्री अजीत दादा ने इसके संदर्भ में मीटिंग ली थी। 2/8/2024 को इसकी इंस्पेक्शन हुई थी। इंस्पेक्शन रिपोर्ट मेरे पास अभी है। इसमें 7 मुद्दों के ऊपर कार्रवाई करने के लिए कहा गया था, जिसमें वॉर रूम सेटअप किया गया था। जो वॉर रूम सेटअप करने में मैं खुद इन्वॉल्व था और 1 महीने तक मैंने उधर विजिट भी की। मैं आपको आज चैलेंज के साथ कह सकता हूं वो वॉर रूम आज काम नहीं कर रहा है। दूसरा, ये निर्णय लिया गया था कि ड्रोन सर्वेलेंस होगा ट्रैफिक मैनेजमेंट के लिए। वो 3 दिन ड्रोन सर्वेलेंस हुआ, उसके बाद वो बंद हो गया। मुझे पता है कि सम्मान्य मंत्री महोदय अभी कहेंगे कि वहां पे 200 से ज्यादा मार्शल लगाए गए थे। मैं आपके साथ ट्रैवल करने को तैयार हूं, मार्शल उधर है नहीं। हैवी ट्रैफिक व्हीकल ब्रेकडाउन की वजह से वहां पे ट्रैफिक थमता है। यह तय किया गया था कि बड़े क्रेन लगाए जाएंगे। अध्यक्ष महोदय, ये ऐसा रास्ता बन गया है कि जो महाराष्ट्र को मैं समझता हूं एक बड़ा चैलेंज बन गया है। 3 घंटे ट्रैफिक वहां पर लगता है और वहीं से भिवंडी के लोग स्कूल कॉलेजेस के लिए आते हैं, रोजगार के लिए जाते हैं। मैं कई बार कह चुका हूं कि भिवंडी के यूथ को जो यहाँ पर नौकरी मिलती है उनको नौकरी से निकाला जा रहा है। एग्जाम के वक्त लोग अपने एग्जाम पेपर्स मिस कर रहे हैं। कितना चिल्लाया जाए। सन्मान्य भुजबल साहब हो, थोराट साहब यहाँ पे थे, सब ने इस विषय पे बोला है। मेरा स्पेसिफिक प्रश्न है, दादा ने उस वक्त कहा था कि अगर ये रोड मेंटेन नहीं हुआ, अगर यहाँ ट्रैफिक नहीं कंट्रोल हुई तो एक एक व्यक्ति अलग अलग डिपार्टमेंट से सस्पेंड किए जाएंगे। क्या सरकार आज, और यहां आप सभी की गवाही ले सकते हैं, इसके लिए ऑडिट रिपोर्ट की जरूरत नहीं है, वो रोड इतनी बुरी तरह से बना हुआ है, नेकेड आई से आप देख सकते हैं कि वो 4 साल भी नहीं चलने वाला। क्या सरकार आज इतनी तकलीफ जो लोगों को है, कल्याण, थाने, भिवंडी, आज सरकार ट्रैफिक पुलिस, पीडब्ल्यूडी, एमएसआरडीसी, इनके एक एक अधिकारी को सस्पेंड करेगी क्या? ये मेरा प्रश्न है। धन्यवाद। अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे की या महामार्गावरनं अतिशय मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक आहे, हेवी ट्रॅफिक आहे। आणि म्हणून जर आपण कंपॅरिझन केलं तर अहमदाबाद हायवे असेल, गोवा हायवे असेल, मुंबई आग्रा हायवे असेल, या सर्व हायवेपेक्षा मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक इंटेन्सिटी या हायवेवरनं आहे, ही निश्चितपणे आहे। भिवंडीच्या मग लागून असलेलं मानकोली असेल, अंजूर असेल, दिवे असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात गोडाऊन्स त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून ही जी काही मोठे कंटेनरची पण ट्रॅफिक त्या ठिकाणी असते आणि त्याच दृष्टिकोनातून 12 लेनचा हा महामार्ग त्या ठिकाणी आता अंतिम टप्प्यामध्ये आहे। अर्थात ही वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून काही तातडीच्या उपाययोजना पण त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत। तरी पण आपण ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्याची प्रभावी अंमलबजावणी त्या ठिकाणी करण्याच्या दृष्टिकोनातून विभागाच्या वतीने लक्ष घातलं जाईल आणि सुरळीतपणे रहदारी कशी त्या ठिकाणी सुरू राहील या दृष्टिकोनातून लक्ष घातलं जाईल। चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3। अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 3। अध्यक्ष महाराज, लक्ष्मी इंडस्ट्रियल एस्टेट मध्ये ओबेरॉय स्कायपॅन नावाच्या इमारतीला लागलेल्या आगीच्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज। अध्यक्ष महाराज, उत्तरामध्ये असं म्हटलेलं आहे की 2023 आणि 2024 मध्ये लहान मोठ्या अशा 5000 पेक्षा जास्त आगी या घटना
या मुंबई शहरामध्ये घडलेल्या आहेत अध्यक्ष महाराज. आणि तसंच असंही म्हटलेलं आहे की कलम 45 मध्ये दर्शवण्यात आलेल्या प्रथम वर्षी लेखापरीक्षण करणे व त्यानंतर प्रत्येक 2 वर्षातून एकदा लेखापरीक्षण करणे करावयाचे आहे. म्हणजे सगळ्या इमारतींना 2 वर्षातनं एकदा फायर ऑडिट करणं बंधनकारक आहे असं याच्यामध्ये म्हटलंय अध्यक्ष महाराज. या अनुषंगानं माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत अध्यक्ष महाराज. माझा पहिला प्रश्न हा आहे की ज्या नवीन मुंबई शहरामध्ये रिडेव्हलप होऊन टॉवर्स आणि इमारती ज्या तयार होत आहेत त्यांचं दर 2 वर्षांनी फायर ऑडिट होणं हे कायद्याने बंधनकारक असताना ते होत आहे की नाही होत आहे हे चेक करण्याकरता कोणतंही चेक मेकॅनिझम नाही. त्यामुळे दर 2 वर्षांनी या टॉवर्सचं फायर ऑडिट होण्याकरता काही चेक मेकॅनिझम हे शासन उभारणार का? उदाहरणार्थ दर 2 वर्षांनी त्या इमारतीने फायर ऑडिट केलेलं आहे की नाही याचा लिंक प्रॉपर्टी टॅक्स भरण्याशी जर केला आणि जर ते फायर ऑडिट केलेलं नसेल तर प्रॉपर्टी टॅक्स मध्ये पेनल्टी लावणं अशा प्रकारचं काहीतरी चेक मेकॅनिझम हे शासन उभारणार का? माझा पहिला प्रश्न आहे. आणि माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न हा आहे अध्यक्ष महाराज की ही आग ज्या परिसरामध्ये लागली लक्ष्मी इंडस्ट्रियल एस्टेट, हा संपूर्ण परिसर लक्ष्मी इंडस्ट्रियल एस्टेट, ओशिवारा, लोखंडवाला हा मोठा परिसर असून साधारणतः एक संपूर्ण विधानसभा क्षेत्र 4 लाखाचं पॉप्युलेशन 3 लाखाचं वोटर पॉप्युलेशन हे या भागामध्ये राहत असून त्याच्या क्लोज विसिनिटीमध्ये कोणतंही फायर स्टेशन नाही. त्याच विधानसभा क्षेत्रामध्ये चित्रकूट नावाचं एक ग्राउंड आहे, एक मैदान आहे, ज्या मैदानावरती मोठ्या प्रमाणावरती अनधिकृत ऑल्टरेशन्स, एडिशन्स आणि कन्स्ट्रक्शन हे झालेलं आहे. आणि त्या मैदानावरती फायर स्टेशनचं डीपी मध्ये आरक्षण आहे अध्यक्ष महाराज. त्यामुळे चित्रकूट ग्राउंडवरचं सर्व अनधिकृत बांधकाम हटवून त्या ठिकाणी डीपी रिझर्वेशन मध्ये असल्याप्रमाणे लवकरात लवकर त्या ठिकाणी तिकडच्या परिसराला सर्व्हिस देण्याकरता फायर स्टेशन उभारणार का? आणि ते उभारणार तर ते किती दिवसामध्ये त्याचं ॲक्विजिशन करून फायर स्टेशन तयार करण्याचं टेंडर काढणार? हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य अमित साटम साहेबांनी जे प्रश्न उपस्थित केलेला आहे. अध्यक्ष महोदय, ही जी इमारत आहे स्कायपॅन याला आग लागली आणि हे खरे अध्यक्ष महोदय त्या 30 मीटरपेक्षा उंच ज्या इमारती असतात त्याचं फायर ऑडिट करणं बंधनकारक आहे. त्याचा समावेश म्हणजे आपण म्हणतो तसा कलम 45 नुसार ते करणं एकदा म्हणजे जेव्हा आपण सँक्शन देतो तेव्हा एकदा आणि 2 वर्षांनी एकदा करणं हे बंधनकारक आहे. अध्यक्ष महोदय, त्यांनी विचारले की 2 वर्षातनं एकदा हे करतात का नाही या संबंधीची काही मेकॅनिझम आपण करणार का अध्यक्ष महोदय? तर मी आता आपल्याद्वारे सन्माननीय सदस्यांना सांगू इच्छिते की आम्ही सगळे युडी तर्फे जवळजवळ आम्ही सगळ्या गोष्टी ज्या साईटवर चालतात त्या सगळ्या आम्ही एका ह्याच्यावर घेण्याचा आता हे करतोय आणि त्या योजनेमध्ये आम्ही ह्यांचं जे फायर ऑडिटचा जो विषय आहे तो पण त्याच्यामध्ये समाविष्ट करतोय अध्यक्ष महोदय. दुसरा अध्यक्ष महोदय त्यांचा प्रश्न होता की प्रॉपर्टी टॅक्सला हे लिंक करता येईल का? अध्यक्ष महोदय, सूचना चांगली आहे, त्याचा सुद्धा विचार केला जाईल अध्यक्ष महोदय. आणि त्यांच्या इथे जे अनाधिकृत प्लॉटवर जे काही बांधकामं आहेत त्या संबंधीचा चौकशी करून लवकरात लवकर आपण त्याच्यात डीपीचं फायर स्टेशनचं आरक्षण आहे अध्यक्ष महोदय असं सन्माननीय सदस्य सांगतायत, तर आपण लवकरात लवकर ते बघून आपल्याला ते आरक्षण मिळवता येईल का ते पण बघण्याची नियोजन करू अध्यक्ष महोदय. लक्ष्मी इंडस्ट्रियल इस्टेट अंधेरी येथील ऑबेरॉय संकुलातील स्कायपॅन इमारतीला लागलेल्या आगीसंदर्भात मी सन्माननीय माननीय मंत्री महोदयांना 3 उपप्रश्न विचारणार आहे. नंबर 1 आहे, लेखा परीक्षकाच्या नेमणुकीबाबत महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीवसंरक्षक उपाययोजना नियमात सुधारणा करण्याची सुरू असलेली कार्यवाही किती दिवसात पूर्ण करण्यात येणार आहे? माझा दुसरा उपप्रश्न असा आहे की मुंबईत नव्याने उभारण्यात येणाऱ्या इमारतींमध्ये अग्निशमन यंत्रणा उभारण्यात आलेली आहे किंवा नाही याची प्रत्यक्ष तपासणी न करता महापालिकेकडून
अशा इमारतींचा भोगवटा प्रमाणपत्र देण्यात येतात आणि एखादी आगीची घटना घडल्यानंतर असे निदर्शनास येते की सदर इमारतीमध्ये अग्निशमन यंत्रणा उभारण्यातच आलेली नाही, त्यामुळे अग्निशमन यंत्रणा आहे किंवा नाही याची तपासणी न करता भोगवटा प्रमाणपत्र देण्यास जबाबदार असणाऱ्या या संबंधित अधिकाऱ्यांवर कोणत्या प्रकारची कार्यवाही करण्यात येणार आहे? तिसरा माझा उपप्रश्न असा आहे की मुंबई उपनगरात 40 ते 50 मजल्यापर्यंतच्या अनेक गगनचुंबी इमारती आहेत, परंतु सदर इमारतींना दुर्दैवी आग लागल्यास अग्निशमन दलाकडे केवळ 22व्या मजल्यापर्यंत पोहोचण्यासाठीच सीडी उपलब्ध असल्याने मुंबईतील गगनचुंबी इमारती अग्निसुरक्षा वाऱ्यावर आहे। त्यामुळे शासनाने अशा गगनचुंबी इमारती 22 मजल्यावरील आगीच्या दुर्घटना घडल्यास अनेक वेळा जीवितहानी होण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे अग्निशमन दलाकडील सीडीची उंची वाढवण्याच्या अनुषंगाने काय कार्यवाही केली आहे व कोणती पर्यायी उपाययोजना देण्यात येत आहेत किंवा देण्यात येणार आहे का, या बाबतीत मंत्री महोदयांनी खुलासा करावा। चला मंत्री महोदय। अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जे विचारलं त्यासंबंधी अध्यक्ष महोदय की जर फायर ऑडिट केलं नाही, त्यांना आपण बंधनकारक केलेलं आहे, ते केलं नाही तर मालमत्ता करात दंड लावण्याच्या आपण नियमामध्ये सुधारणा करतोय अध्यक्ष महोदय। तसंच पूर्वी जे फायर ऑडिट करायचे ते ज्या आपल्या फायर फायटिंग एजन्सी आहे त्यांच्यातर्फे व्हायचं अध्यक्ष महोदय। आम्ही त्याच्यामध्ये लेखा परीक्षांच्या नेमणुकीबाबत आता नियमामध्ये योग्य त्या सुधारणा आता लवकर आम्ही दिलेल्या आहेत आणि त्यास लवकरच मंजुरी प्राप्त होईल अध्यक्ष महोदय। ते मंजूर झाल्यानंतर लेखा परीक्षकाची नेमणूक आम्ही आमच्यातर्फे करू अध्यक्ष महोदय। दुसरा त्यांचा प्रश्न होता की आपण ज्या नवीन इमारती होत आहेत त्याला जे भोगवटा प्रमाणपत्र देतो अध्यक्ष महोदय, तर ते पुढच्या मेकॅनिझम मध्ये आपण हे फायर ऑडिट घेतल्यामुळं ते देताना पण ते तपासून देण्यात येईल अध्यक्ष महोदय। प्रशांत ठाकूर। अध्यक्ष महोदय, सदर प्रश्नावरती उत्तर देताना मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की एका वर्षामध्ये 23 साली 5074 आणि 24 साली 5301 या एकेका वर्षामध्ये लागलेल्या आगींची संख्या आहे आणि उत्तरामध्ये आपण म्हटलंय 5व्या उपप्रश्नाच्या उत्तरात की 2700 नोटीस आपण बजावलेल्या आहेत। म्हणजे या 2700 नोटीसच्या व्यतिरिक्त अन्य सर्व इमारती या सुरक्षित आहेत असं प्रशासनाचं म्हणणं आहे का? तसं नसेल तर त्या संदर्भामध्ये प्रशासन काय कारवाई करतंय? आणि या व्यतिरिक्त जशा पद्धतीनं सन्माननीय सदस्य अमित साटम यांनी सुचवलं की प्रॉपर्टी टॅक्सची लिंक करा, माझं म्हणणं आहे फायर ऑडिट करत नसतील तर हेवी पेनल्टी लावा, कारण लोकांच्या जीवनाशी खेळ आहे आणि तो हेवी पेनल्टी लावून देखील त्या संदर्भामध्ये ती सोसायटी ते संस्था जर कॉम्प्लायन्स करत नसेल तर त्यांचं पाणी कट करणं, त्यांची लाईट कट करणं यासारखे उपाययोजना केल्या तरच लोकांचे जीव वाचू शकतात। या संदर्भामध्ये शासन निर्णय घेईल का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी ज्या आता सूचना केलेल्या आहेत खरंच त्या खूप महत्त्वाच्या आहेत। मला असं वाटतं की ह्या जो आम्ही कायद्यामध्ये ह्याच्यात सुधारणा करतोय त्याच्यामध्ये या सूचनांचा समावेश केला जाईल अध्यक्ष महोदय, कारण जास्तीत जास्त दंड आणि काही आकारला तरच या संबंधीचं 2 वर्षाचं ऑडिट होईल। तसंच अध्यक्ष महोदय, जसं 2700 नोटीसी बजावण्यात आलेल्या आहेत त्यानंतर ज्यांनी कंप्लायन्स केला आणि त्यांच्यावर नंतर कारवाई केलेली नाही, पण ज्यांनी कंप्लायन्स नाही केलाय असे 67 खटले दाखल झालेले आहेत अध्यक्ष महोदय। अमीन पटेल। शेवटचं तुम्हाला देणार आहे मिळेल आम्ही साठा मिळेल और नक्की मिळेल। अध्यक्ष महोदय, आपल्याला देणार आहे, मेरा स्पेसिफिक प्रश्न आहे, आपल्याला संधी देणार आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर आलेलं नाहीये, बिल्कुल फेल है अध्यक्ष तुम्हाला महोदय। संधी मिळेल। अध्यक्ष आपण महोदय, बसून घ्या खाली। मुंबई के अंदर जो नए बिल्डिंग बनते हैं जो 8 माले के ऊपर है, अध्यक्ष महोदय मेरा आप जवाब देंगे? 1-2 मिनट में प्रश्न पूछ लेता हूँ। अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय खुद उत्तर देने वाले इसका। अध्यक्ष महोदय, मेरी स्पेसिफिक बातें इस हाउस को मैं बताना चाहता हूँ कि मुंबई के अंदर फायर डिपार्टमेंट कोलैप्स है, कोलैप्स। जो एनओसी
जिस बिल्डिंग को दिया जाता है उसके अंदर भी फायर ऑडिट नहीं होता है, और जो नई बिल्डिंग बनती है, एक नहीं मंत्री महोदय, मैं आपको 100 बिल्डिंग के नाम देता हूं, 100 बिल्डिंग सिर्फ दक्षिण मुंबई के अंदर जो बिल्डिंग रीडेवलप हुई है उसके अंदर कोई एनओसी नहीं है, लोग रह रहे हैं, रेफ्यूज फ्लोर में रह रहे हैं, पोडियम में रह रहे हैं, आग लगती है, लोग मरते हैं, सबके ऊपर पर्दा डाल दिया जाता है। अध्यक्ष महोदय, मेरा स्पेसिफिक प्रश्न है अध्यक्ष महोदय कि ये जो नई बिल्डिंगें बनी जो 7 माले 8 माले के ऊपर है, हर बिल्डिंग का फायर ऑडिट होगा कि नहीं होगा? एक दूसरा, जो लोगों ने एनओसी लिए बिगर टेनेंट को और सेल को पोजीशन दे दिए, उन पे कार्रवाई होगी कि नहीं होगी? तीसरा और आखिरी प्रश्न है कि जो रेफ्यूज फ्लोर में और पोडियम के अंदर जो लोग रह रहे हैं वो डेव्हलपर के ऊपर कारवाई होगी की नाही होगी? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी मुंबईच्या इमारतींना लागणाऱ्या आगीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे, परंतु मला असं वाटतं की फायर सेफ्टी ऑडिट तर होतच राहतं, जिथं राहिलेलं नाही, जिथं आपण करायला लावू, करत नसतील, त्यांच्या आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी होत असतील त्यांच्यावर आपण कारवाई करू. पण याच्यातला स्पेसिफिक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण मुळापर्यंत गेलं पाहिजे. मुंबई शहरामध्ये ज्या नवीन उंच इमारती आहेत किंवा जुन्या उंच इमारती आहेत यांना ज्या आगी लागते त्याचं स्पेसिफिक कारण 80% शॉर्ट सर्किटमुळे ह्या आगी लागलेल्या आहेत. झोपडपट्टीमध्ये ज्या आगी लागलेल्या आहेत हा विषय थोडा वेळ आपण बाजूला ठेवू, पण बिल्डिंगमध्ये ज्या लागलेल्या आहेत त्या शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आहेत आणि कुठेही आपल्याला इलेक्ट्रिकल सेफ्टी ऑडिटची प्रोव्हिजन नाही. 10 मेगावॅट पेक्षा जास्त असेल तर ते करावं असं सेंट्रल गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे. तर याच्यामध्ये इलेक्ट्रिकल सेफ्टी ऑडिटची यंत्रणा आपल्याला महानगरपालिकेमध्ये उभी करावी लागेल. ती कशा पद्धतीने उभी करता येईल यासाठी नक्की आम्ही प्रयत्न करू. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण सांगितलं, सगळ्या सदस्यांनी सांगितलं की फायरच्या बाबतीमध्ये जर काही त्रुटी असतील तर त्यांना कुठच्या परमिशन्स देऊ नये अशा पद्धतीची जी मागणी आहे ती देखील तपासून बघितली जाईल. कारण शेवटी माणसाचा जीव हा महत्त्वाचा आहे आणि इमारतीमध्ये आगी लागून जो काही प्रकार मागच्या इमारतीच्या बाबतीत झालाय, जो प्रश्नामध्ये आहे, लक्षवेधीमध्ये आहे, तर त्याच्या बाबतीत त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी आम्ही नक्की दक्षता घेऊ आणि इलेक्ट्रिकल सेफ्टी ऑडिट करता येईल का यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. चला शेवटचा अमित चाटम. माझा स्पेसिफिक प्रश्न असा होता की ज्या ठिकाणी आग लागली तो लक्ष्मी इंडस्ट्रियल इस्टेटचा परिसर, त्याच्या बाजूला लोखंडवाला, वर्सोवा, ओशिवारा हा विभाग आहे. चित्रकूट ग्राउंड वरती अनधिकृत बांधकाम आहे, इल्लीगल बँक्वेट हॉल आहे, त्या ठिकाणी फायर स्टेशनचं डीपी रिझर्वेशन आहे. आपण मुंबई महानगरपालिकेला ते अनधिकृत बांधकाम काढून डीपी रिझर्वेशन प्रमाणे जागा एक्वायर करून लवकरात लवकर आणि किती दिवसांमध्ये फायर स्टेशन उभारण्याचं टेंडर करण्याचे आदेश देणार, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महोदय, चित्रकूट ग्राउंडवर सगळ्या अडचणी दूर करून 6 महिन्याच्या आत टेंडर काढलं जाईल. चला प्रश्न क्रमांक 4 शंकर जगताप. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या चिंचवड मतदारसंघातील थेरगाव येथील प्रसूनधाम हाऊसिंग सोसायटीमधील 18 मीटर रस्त्याला जोडणारा हा जो काही बटरफ्लाय ब्रिज आहे याच्या कामाची निविदा 2017 साली देण्यात आली होती. 2017 साली ही निवेदितेच्या रकमेपेक्षा 14% जास्त रकमेनी ही निविदा देण्यात आली होती आणि 31 ऑक्टोबरच्या पर्यंत त्याची मुदतवाढ दिलेली असताना सुद्धा अजूनही त्या पुलाचं काम अजूनही झालं नाहीये. 2दा त्याला त्या पुलाच्या कामाला मुदतवाढ दिलेली होती आणि मुदतवाढ देऊन पुन्हा एकदा त्याच्यात जवळपास मूळ निविदा रकमेच्या पूर्ण काम न झाल्याने पुन्हा 11,03,00,000 रुपयाच्या कामाची निविदा काढण्यात येऊन सप्टेंबर 2024 पर्यंत काम पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले होते. परंतु 26 जानेवारी 2025 पर्यंत मुदतवाढ देऊनही या पुलाला जोडणारी एक बाजूचे काम अपूर्ण अवस्थेत आहे. आज सभागृहात चर्चा करत असताना सुद्धा या पुलाचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाहीये. अध्यक्ष महोदय, माझे मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहेत. बटरफ्लाय पुलाच्या 2 टप्प्यात 29,74,00,000 खर्च करूनही 7 वर्षही अद्याप या पुलाचे काम पूर्ण न झाल्याने ठेकेदाराला व कन्सल्टंटला, कारण अध्यक्ष महोदय प्रश्नामध्ये विचारलं असताना की पुलाच्या कामाला उशीर का झाला तर त्यांनी कोविडचं कारण आणि त्यांनी कारण देताना सांगितलं
की जलसंपदा विभागाच्या अभिप्रायामुळे या पुलाच्या उंची वाढवण्याचं काम करायला मुदत लागली, तर कन्सल्टंटनी हे पुलाची प्रश्न घ्या, प्रश्न घ्या. पुलाची ज्यावेळेस निविदा काढण्यात येत होती, ज्यावेळेस पुलाचं कामाची आणि त्याचं डिझाईन करत होतं, त्यावेळेस कन्सल्टंटनी जलसंपदाची NOC का नाही घेतली, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे की 2 टप्प्यात काम करूनही 29,47 लाख खर्च करून या काम पूर्ण न केल्यामुळे जो कन्सल्टंट आहे आणि जो ठेकेदार आहे त्याला तुम्ही काळ्या यादीत टाकणार आहात का? आणि त्यांनी जे काही निकृष्ट दर्जाचं काम केलंय तर ते त्याच्या कामाची चर्चा, त्याच्या कामाची चौकशी ही COAP मार्फत तुम्ही करणार आहात का? मंत्री महोदय उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, सदस्यांनी जे प्रश्न विचारले आहेत अध्यक्ष महोदय, त्याच्यात पुलासंबंधी त्यांचं म्हणणं जे खरं आहे की पुलाची निविदा करताना जो आपण सर्वे करतो त्याच्यामध्ये जलसंपदाचा अभिप्राय घेतला नव्हता आणि आता त्यांनी सांगितले अध्यक्ष महोदय की आम्ही पुलाची उंची आम्हाला वाढवायला लागली म्हणून कामाला उशीर झाला अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, पुलाचं काम पूर्ण झालेलं आहे. आता जे नवीन हे टेंडर जे काढलेलं आहे अध्यक्ष महोदय, ते अप्रोच रोड संबंधी काढलं होतं, कारण पुलाचं काम जेव्हा उंची वाढवली त्यावेळेस खर्च जास्त झाला अध्यक्ष महोदय, आणि मग उंची वाढल्यामुळे तो खर्च जास्त झाल्यामुळे अप्रोच रोडचं काम राहिलं असल्यामुळे नवीन टेंडर काढलेले अध्यक्ष महोदय. प्रश्न क्रमांक 5 भुजबळ साहेब. 5 विखे पाटील साहेब. विखे पाटील साहेब. विखे पाटील साहेब. विखे हा काय राहिलंय? राधाकृष्ण जी. भुजबळ साहेब 1 मिनिट. विखे पाटील साहेब. भुजबळ साहेब 1 मिनिट, लवकर विचारून घ्या. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी जे काही उत्तर दिलं त्याच्यामध्ये जे काही कन्सल्टंट आहे, कन्सल्टंट म्हणतो की पुलाची उंची वाढल्यामुळे आणि म्हणजे दोन्हीकडच्या उतरण्यासाठीची जी जागा ताब्यात नव्हती किंवा उंची वाढल्यामुळे त्याच्यासाठीचा हा खर्च वाढलेला आहे. तर हे चुकीचं आहे, कारण जर तुम्ही अगोदरच पुलाची निविदा काढली होती तर फक्त पुलाचीच निविदा काढली होती का? दोन्ही बाजूनी म्हणजे टेक ऑफ आणि लँडिंगचे त्यावेळेस रक्कम त्याच्यामध्ये धरली नव्हती का? मग याबाबत कन्सल्टंटनी चुकीचं मार्गदर्शन महापालिकेला का केलं? आणि हे होत असताना जे काही उत्तर महोदयांनी दिलेलं आहे की कोविडच्या काळामुळे त्या कॉन्ट्रॅक्टरला उशीर झाला. कोविडचा काळ साहेब 2017ला निविदा. प्रश्न विचारून घ्या पटकन. हो, प्रश्न त्याच्यातच आहे, प्रश्नामध्येच आहे की निविदा 2 वर्षाची होती, कोविड हा 19 नंतर चालू झाला, तर कारवाई करणार का आणि त्याला काळ्या यादीत टाकणार का? अध्यक्ष महोदय, हे जे काम आहे सन्माननीय सदस्यांच्या भावना लक्षात घेता आणि याच्या संबंधीचा त्यांचा जो काही ह्याच्यामध्ये ॲलिगेशन आहे ते विचारात घेता एक शासन नियुक्त संस्थातर्फे याची चौकशी करण्यात येईल अध्यक्ष महोदय. COAPला आम्ही या संबंधीची चौकशी करण्यासाठी नेमू आणि जे काही त्यांची सदस्यांची शंका आहे. प्रश्न क्रमांक 5 भुजबळ साहेब. प्रश्न क्रमांक 5. अध्यक्ष महोदय, शब्दाप्रमाणे. अध्यक्ष महोदय, 6 मिनिटं. माझा जो प्रश्न मी एकदाच विचारतोय, परत काय उभं राहणार नाही. पार तापी नर्मदा हा आंतरराज्य प्रकल्प रद्द करून घेतल्यामुळं नारपार खोऱ्यातील शिल्लक 4.67 TMC आणि LI3 LI4 जे काही 2-3 TMC पाणी असेल ते आणि नार गिरणा नदी जोड प्रकल्पाला लागणार नाही असे उरलेले असं सर्व पाणी एकत्रित करून पार गोदावरी हा एकात्मिक नदी जोड प्रकल्प राबवले जाणार आहे का? याचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय, हे सगळं पाणी शेवटी जे आहे दिंडोरी, चांदवड, नांदगाव, येवला एवढं सगळं करून पुढे वैजापूर आणि गंगापूर पर्यंत जाणार आहे मराठवाड्याला. म्हणजे आपल्याला पाणी जे मराठवाड्यात न्यायचं आहे त्यासाठी असलेला जो बोगदा जो आहे हा 11 किलोमीटरचा तयार आहे. 160 किलोमीटरचा कालवा तयार आहे, त्याला कॉन्क्रिटायझेशन पण झालेलं आहे. त्यामुळे सगळं पाणी आपल्याला मराठवाड्यात नेता येईल
आणि म्हणून या योजनेचा सविस्तर प्रकल्प अहवाल करण्याची जबाबदारी कोणावर सोपवली आहे? डीपीआर SLTAC ला कधी सादर होईल? आणि पायरपाडा आणि गुगुळ प्रवाह वळण योजनाचे पाणी पुणेगाव धरणात आणले जाणार आहे काय? अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भुजबळ साहेबांनी विचारला आहे. त्यामध्ये पार गोदावरी नदीजोड प्रकल्पाच्या सुरुवातीला त्या कामाला सुरुवातीला मान्यता देण्यात आली, परंतु त्यामध्ये पाण्याची तूट उपलब्ध झाल्यानंतर त्याने जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे की पार तापी नर्मदा प्रकल्प जो आहे तो आता रद्द झाल्यामुळे त्यातून काही जे पाणी उपलब्ध होणार आहे, मग तो नारपार आहे, औरंगा आहे, अंबिका आहे, अशा 3 खोऱ्यातलं पाणी अध्यक्ष महोदय या निमित्तानं उपलब्ध होणार आहे. आणि त्यामुळे जी आपली भावना आहे की तीच शासनाची की या तुटीच्या खोऱ्यामध्ये, गोदावरी खोऱ्यामध्ये पाणी जाण्यासंदर्भात याचे सर्वेक्षण आदेश दिलेले आहेत. हायड्रोलॉजी डिपार्टमेंटला त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तरी तो कालावधी जास्त करून 12 महिन्यात आम्ही देतो असं म्हटलं होतं. आता नवीन जे तंत्रज्ञान आलेलं आहे, आता ड्रोन सर्वे करू शकतो आपण, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करू शकतो. यामध्ये तो कालावधी कमी करून आपल्याला सर्वे किमान 3 महिन्यात पूर्ण करता आला पाहिजे. आता जुन्या पारंपरिक पद्धतीने सर्वे करण्याची आवश्यकता नाही आहे. कालावधी कमी करता येतो, त्यामुळे खर्च आपल्याला कमी त्या प्रकल्पाचा खर्च कमी करता येईल. परंतु अध्यक्ष महोदय, या बाबतीमध्ये जी काही उपलब्ध पाणी 9.76 TMC साधारण उपलब्ध होणार आहे, ते संपूर्ण या खोऱ्यामध्ये देण्यासंदर्भात शासनाची भूमिका जी आहे, जी आपण या ठिकाणी मागणी केली ती शासनाची भूमिका आहे. कैलास पाटील. भुजबळ साहेब, अध्यक्ष, हे पुणेगाव धरणामध्ये तुम्ही आणणार काय? पायरपाडा आणि गुगुळ. अध्यक्ष महोदय, एकूण 30 वळण योजना प्रस्तावित आहे. त्यातल्या 14 योजना तर पूर्ण झालेल्या आहेत. 8 योजनेचं काम सुरू आहे. आपण जी या ठिकाणी जी मागणी केलेली आहे की जे गुगळ म्हणून प्रभावी योजनेचं जे दिंडोरी तालुक्याच्या दृष्टीने आहे, तर या सगळ्या त्याचा एकत्रितच विचार ह्या 30 वळण योजनेमध्ये केलेला आहे आणि आपण जी मागणी केलेली त्याप्रमाणे ती कार्यवाही करण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, माझं मंत्री महोदयांना स्पेसिफिक विचारायचंय. हा मूळ प्रकल्प 2012-13 मध्ये 183 दलगमी पाणी मराठवाड्याला देण्यासाठी होता. परंतु त्यानंतर नारपार गिरणा ह्या प्रकल्पासाठी ज्यावेळेस पाणी उपलब्ध प्रमाणात दिलं गेलं, त्यावेळेस पार खोऱ्यातनं नारपार गिरणाला देण्यासाठी 350 तालांकापर्यंत धरणं बांधायची परवानगी देण्यात आली, म्हणजे पाणी उपलब्धता दिलं. परंतु तेच पाणी मराठवाड्याला देण्यासाठी 500 तालांकापर्यंत दिल्यामुळे पाणी उपलब्धता कमी झालं. हा भेदभाव का? एकाच खोऱ्यातनं गिरणाला पाणी देण्यासाठी 350 तालांकापर्यंत धरणं बांधण्यासाठी पाणी उपलब्ध दिलं जातं आणि तेच मराठवाड्याला देण्यासाठी 500 तालांक ही अट का लावली? ही अट ज्या अधिकाऱ्यांनी लावली त्यांच्यावर कारवाई करणार का? आणि अध्यक्ष महोदय, दुसरा स्पेसिफिक प्रश्न माझा विषय आहे, नार आणि पार खोऱ्यातलं जे 172 दलगमी पाणी शिल्लक आहे, हे पाणी मराठवाड्याला देण्यासाठी कारवाई करणार का? अध्यक्ष महोदय, 2 विषय वेगळे आहेत. याच्यामध्ये जे 500च्या संदर्भात ती 8 जी तालुक्याची 8 होती ती आता कमी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण खाली जाऊन आपण अध्यक्ष महोदय त्या संदर्भात म्हणून फिजिबिलिटी आता येणार आहे. परंतु आपला जो मुद्दा अध्यक्ष महोदय आहे की या खोऱ्यातलं पाणी जे आहे, हे जे नारपार किंवा या संदर्भातलं जे पाणी जे आहे हे मुळातच गोदावरी खोऱ्यातल्याच तालुक्यांमध्ये जाणार आहे. परंतु जी आपली मागणी होती साधारण 55 TMC पाणी उपलब्ध करण्यासंदर्भात, ती उल्हास खोऱ्याचं पाणी आपण आणतोय आणि ते पाणी आपण मग पूर्णतः गोदावरी खोऱ्यामध्ये मराठवाड्याकरता जायकवाडीमध्ये अध्यक्ष महोदय ती पाणी येणार आहे. गोदावरीला पाणी देण्यासाठी 500 तालांकाची अट आणि तेच पाणी गिरणाला देण्यासाठी 350 तालांकाची अट, असा भेदभाव मराठवाड्यासाठी आणि गिरणा खोऱ्यासाठी का केला आणि याच्यावर ज्यांनी केला त्यांच्यावर कारवाई करणार का? अध्यक्ष महोदय, मी तपासून पाहतोय आता याच्यामध्ये जी विसंगती झालेली आहे पूर्वीची अट आणि नंतर शिथिल केल्या अटीमध्ये, याच्यात वास्तव काय आहे आणि ती जाणीवपूर्वक करण्यात आली असेल तर आपली जी विनंती आहे त्याप्रमाणे संबंधित अधिकाऱ्याच्या बाबतीमध्ये कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय उपमुख्यमंत्री तथा नियोजन मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीनं
महाराष्ट्राची आर्थिक पाहणी 2024-25 हे प्रकाशन सभागृहाच्या पटलावर त्या ठिकाणी ठेवतो. महाराष्ट्राची आर्थिक पाहणी 2024-25 हे प्रकाशन सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर प्रकाशन सन्माननीय सदस्यांना पेन ड्राईव्हद्वारे देण्याची व्यवस्था सदस्यांच्या हजेरीपटाच्या ठिकाणी करण्यात आली आहे. तसेच सदर प्रकाशन महाराष्ट्र विधानमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून उपलब्ध करून देण्यात येईल. माननीय जलसंपदा मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कोकण पाटबंधारे विकास महामंडळ अधिनियम 1998 मधील कलम 46च्या पोट कलम 4 अन्वये कोकण पाटबंधारे विकास महामंडळ ठाणे यांचे सन 2021-22 व सन 2023 या वर्षाचे वार्षिक वित्तीय अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाची कारणे सुद्धा सोबत जोडलेली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधानमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. आज आता झालं भाऊ बोला. महाराज, आपल्या विधिमंडळाच्या प्रथा आणि परंपरा या नेहमी आपण सगळ्यांनी पाळलेल्या आहेत आणि म्हणून परवा आपल्याला आपले अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की राष्ट्रीय पातळीवरही आपल्या विधिमंडळाच्या कामकाजाचं कौतुक केलं जाते. आपल्या राज्याच्या एका मंत्री महोदयांचा राजीनामा झालेला आहे असं आम्ही ऐकतोय अध्यक्ष महाराज, पण अजूनपर्यंत सभागृहामध्ये आम्हाला सरकारच्या वतीनं या पद्धतीचं कुठलंही अवगत केलं गेलेलं नाही. बाहेर घोषणा झाली अध्यक्ष महाराज. हा एक प्रकारचा सभागृहाचा अवमान करण्याचं काम या ठिकाणी होते अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, सरकारने स्पष्ट केलं पाहिजे की मंत्री महोदयाचा धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालाय का हे आम्हाला सभागृहात अवगत केलं पाहिजे. ही मागणी आमची आहे अध्यक्ष महाराज. आणि दुसरं अध्यक्ष महाराज, रुलिंग द्या अध्यक्ष महोदय. दुसरा अध्यक्ष महोदय रुलिंग द्या. दुसरा माझा पॉइंट ऑफ अधिकार काय आहेत? काय अधिकार आहेत? सभागृहाला माहितीच नाही काय चालू आहे. सभागृहात अशा प्रकारचं नोटिफिकेशन देण्याची पद्धत नाही, अशी प्रथा नाही. स्वतंत्र नोटिफिकेशन काढण्यात येईल. नाही, आपण पुस्तक वाचा. हो, काय सांगितलं तुम्ही त्यांना? हो, चुकीचं रेकॉर्डवर येत आहे ना. हे सभागृहाचा आहे सन्मान, इज्जत बेइज्जत काय नाही काय. सभागृहात आपल्याला तालिकेवर बसलेले जे अधिकारी आहेत ते चुकीची माहिती देत आहेत. सभागृहाच्या मंत्रिमंडळातील सदस्यांचा राजीनामा झाला हा बाहेर जाहीर करण्यात आला. ज्याची माहिती सभागृहात देण्याची आवश्यकता आहे ती अद्यापपर्यंत दिली नाही. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सभागृहात जाहीर झाल्यानंतर मग प्रेसला सांगण्यात येतं. स्वतः मंत्री महोदयांनी सांगितलं तर समजू शकतो, पण मुख्यमंत्री बाहेर प्रेसच्या समोर जातात आणि सांगतात की त्यांचा राजीनामा झालाय, ज्याची माहिती आणि त्यांना आम्ही तो राजीनामा स्वीकारलाय व त्यांना पदमुक्त केलेला आहे असं जे वाक्य आहे याचा अर्थ ते इथं सांगायला पाहिजे होतं. त्यामुळे सभागृहाचा अवमान होतो आणि अवमान झाला तरी तालिकेवरचे अधिकारी तुम्हाला चुकीची माहिती देत आहेत. अशी प्रथा नाही किंवा काही नाही. अध्यक्ष महोदय, चुकीचे पांडे, चुकीचे नियम, चुकीच्या व्यवस्था या सभागृहात तयार व्हायला लागल्या आहेत. मग मंत्री महोदयांचा परिचय देण्याची आवश्यकता नाही. रुलिंग दिलंय ना मी. अशा प्रकारची सभागृहाची प्रथा नाही आणि त्याच्यामुळे याचं नोटिफिकेशन निघालेलं आहे. रुलिंग देतो म्हणून आपल्याला जर सभागृहाची प्रथा नाहीये तरी देखील तपासून आम्ही रुलिंग देतो. चला आपण जे चला पुढे कामकाज पुढे घ्या. आता आपल्याला सांगितलेलं आहे की रुलिंग देतो म्हणून, तरी देखील आपण तेच विचारत आहात. चला पुढचं घ्या.
लोणीकर तुमचं काय? अध्यक्ष महोदय, रात्री अध्यक्ष महोदय परतूरच्या तहसीलदार प्रतीक्षा गोरे यांच्यावर वाळू माफिया, मुरुम माफिया, गुंडाने, बिल्डरने हल्ला केलेला आहे. रात्री तहसीलदार प्रतीक्षा गोरे यांनी मुरुम चोरणारे वाहनं हायवा पकडले, जेसीबी मशीन पकडली. अखिल काझी बिल्डर, इलियास कुरेशी, अमजद कुरेशी, इरफान कुरेशी, युनुस शेख, जुबेद अशा 10-15 लोकांनी तहसीलदार यांना मारहाण केलेली आहे. त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केलेला आहे. त्यांचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. अशा वाळू माफिया, मुरुम माफिया, गुंडांना हैदोस घातलेला आहे. आज महिला दिनाच्या निमित्त या ठिकाणी महिला सभागृहामध्ये महिलांचे प्रश्न मांडणार आहेत आणि तहसीलदार असलेल्या सावित्रीच्या लेकीवर, तहसीलदारवर अशा प्रकारचा हल्ला होतो. पोलीस बघ्याची भूमिका घेतात. अद्यापपर्यंत पोलिसांनी गुन्हेगारांना अटक केलेली नाही. अध्यक्ष महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना माझी विनंती आहे की तहसीलदारवर खुनी हल्ला झालेला आहे. आज महिला दिनाच्या निमित्त सभागृहामध्ये चर्चा आहे. महिला तहसीलदार जीव मुठीत धरून बसल्या होत्या, मारहाण झालेली आहे, हात फ्रॅक्चर झालेला आहे. यांना हद्दपार केलं पाहिजे. यांच्यावर अनेक गुन्हे आहेत. यांच्यावर मोका लावून त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. यापूर्वी तहसीलदारच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न झाला, अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना मारहाण झाली, ती महिला आहे आणि अशा पद्धतीनं महिला अधिकाऱ्यांना मारहाण होते. उपमुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण आम्हाला आश्वासन द्यावं की आजची आज या आरोपींना अटक करून महिलांचा महाराष्ट्रातल्या सन्मान होईल का आणि आपलं सरकार कठोरात कठोर कारवाई या गुंडांवर करेल का, अशा प्रकारचं निवेदन माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी करावं. प्राणघातक हल्ला झाला, तहसीलदार वाचलेले आहेत. महिला आमदारांना माझी विनंती आहे की आज अशा पद्धतीने ही मारहाण होते. हे बघा, मारहाण झाली, तहसीलदार जखमी झालेले आहेत, हात फ्रॅक्चर झालेला आहे. याच्या अगोदर महिला अधिकारी रीता मेत्रेवार यांनाही मारहाण झालेली आहे. वाळू माफिया हे गुंड आहेत आणि यांना पोलीस कारवाई करत नाही. पोलीस कशाला घाबरतात हे माहित नाही. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी याचं निवेदन करावं. शासनाने नोंद घ्यावी. कामकाज संपायच्या आत निवेदन शासनाने करावं. महोदय, एक मिनिट बबनराव, आपण बसाल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य बबनराव लोणीकर साहेबांनी खूप महत्वाचा मुद्दा इथं उपस्थित केलेला आहे आणि उद्या जागतिक महिला दिन आहे. आज आपण त्याच्याबद्दलच्या चर्चा पण घेतलेली आहे. तर त्या संदर्भात आपण आदेश दिले त्या प्रकारे आजचं सभागृहाचं कामकाज संपायच्या आत निवेदन त्या ठिकाणी केलं जाईल आणि पुढची काय कार्यवाही सरकार करत आहे तेही सांगितलं जाईल. लक्ष चला पुढे पुढे घ्या. योगेशजी तुम्हाला पडळकर बघ चला. लक्षवेधी क्रमांक 1 लक्षवेधी क्रमांक 1 लक्षवेधी 2 एक नंतर घेऊ. लक्षवेधी क्रमांक 2 लक्षवेधी क्रमांक 3 विद्याताई ठाकूर
आहे. नंतर घेऊ, आता लक्षवेधी 3. नागपूर सुधार प्रन्यास याचा अध्यक्ष महोदय नागपूर महानगरपालिका, नागपूर कलेक्टरेट याच्यामध्ये विभागणी करून या सुधार प्रन्यासला अध्यक्ष महोदय स्थगिती द्यायची किंवा थांबवायचं असा निर्णय सरकारने 2019च्या शेवटला घेतला होता. अध्यक्ष महोदय, आज सुधार प्रन्यासाचा प्रश्न आहे. माननीय मंत्री महोदय इथे सक्षम आहेत उत्तर देण्यासाठी. त्यांना या संदर्भाची माहिती सुद्धा असेल. अध्यक्ष महोदय, या संदर्भाची जर माहिती असेल, स्कोपचा बाहेरचा जरी प्रश्न असला तरी नागपूर सुधार प्रन्यासच्या संदर्भात तो सुधार प्रन्यास महानगरपालिका नागपूर आणि कलेक्टरेट नागपूरमध्ये विभागून घ्यायचा आणि त्याला स्थगन करायचं असं ठरलं होतं. त्याच्या संदर्भात सरकारचं काय मानस आहे? सदस्य योगेश सागर साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलाय तो तपासला जाईल आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. चला, लक्षवेधी 3 विद्याताई ठाकूर. अध्यक्ष महोदय, बहुत बहुत धन्यवाद आपने बोलने के लिए दिया. आज सरकार की बहुत महत्वाकांक्षी योजना कोस्टल रोड का काम बहुत तेजी से शुरू हो रहा है. मैं उनका अभिनंदन करना चाहती हूं, लेकिन साथ में ओशिवरा से होते हुए, वर्सोवा ओशिवरा से होते हुए गोरेगांव भगत सिंह नंबर 1, 2 और गोरेगांव लिंक रोड तक ये उड्डयन पुल कोस्टल रोड जा रहा है. और डेवलपमेंट तो होना ही चाहिए, क्योंकि जिस तरह से मुंबई के अंदर आज सबब में ट्रैफिक है, लेकिन जो झोपड़े आ रहे हैं उस बीच में, जो प्रकल्प बाधित हैं, करीब करीब वहां पे 2000 झोपड़े हैं. और ये 2000 झोपड़े के सारकार ने क्या उपाय योजना की है, क्योंकि ये झोपड़े कोई अनलीगल नहीं है. 50-50 साल से अध्यक्ष महोदय 50-50 साल से वहां पे रह रहे हैं. उनका नौकरी है, धंधा है, बच्चे स्कूल में जा रहे हैं, 3-3 पीढ़ियों से लोग रह रहे हैं. लेकिन आज क्या उनकी परिस्थिति है? महानगर पालिका के लोग जाके वहां पे जो सर्वे शुरू किया है उन्होंने, लोगों में एक भय का वातावरण है. क्योंकि गोरेगांव के अंदर जो शास्त्री नगर नाला है, वहां 3 साल से शास्त्री नगर नाला का डेवलपमेंट आया, नाला भी नहीं बना और लोगों को बेघर कर दिया. आज वो 300 झोपड़े हैं. ठीक इसी तरह से गोरेगांव के अंदर राजीव नगर, भीम नगर में भी पौने 200 झोपड़े को खाली किया और आज तक वहां भी डेवलपमेंट आया, लेकिन आज तक उनको घर नहीं दिया है. तो लोगों में एक डर की भावना है और सरकार के प्रति रोष है कि ये क्या चल रहा है. तो मेरा आपसे निवेदन है, मेरा मंत्री महोदय से निवेदन है कि मेरे 2-3 क्वेश्चन है और इस क्वेश्चन का वो मुझे जवाब दें. सबसे पहला तो मैं ये बोलना चाहती हूँ कि आज माढ़ा ने कम से कम गोरेगांव में 3,500-4 हजार घर बनाए, वहां पर डेवलपमेंट आया है. लॉटरी दे के लोगों को घर दे रही है, लेकिन जो गोरेगांव में बेघर हुए उनको घर नहीं दे रही है. आज MMRDA ने गोरेगांव में घर बनाए हैं. मेरा निवेदन है कि इनको 25% FSI ज्यादा दीजिए और घर सरकार ले, और लोगों को जो बेघर हो रहे हैं, उनको जो विस्थापित हुए हैं, उनको रिहैब करना चाहिए. और उसके साथ साथ में मेरा ये बोलना है कि आज आप सरकार रेडी रेकनर के हिसाब से दे रही है. अगर आप घर नहीं दे सकते हो तो आप रेडी रेकनर से ज्यादा दीजिए, जिसके कारण, क्योंकि यहाँ 20 लाख 25 लाख में घर झोपड़े मिल कहाँ रहे हैं. इसलिए आप उस पैसा बढ़ाइए, तो कॉम्पनसेशन ठीक ढंग से दीजिए, तो लोग चले जाएंगे. मेरा 3 क्वेश्चन है. मैं मंत्री महोदय से आपके माध्यम से क्वेश्चन करना चाहती हूँ. सबसे पहला कि जो गोरेगांव में लोग बेघर है, इतना बड़ा कोस्टल रोड का ब्रिज का जो काम आ रहा है, जो बेघर हुए हैं, उनके लिए सरकार के पास कोई उपाय योजना है कि नहीं है. उसके साथ में दूसरा ये है कि आज गोरेगांव के अंदर गोरेगांव के लोगों को घर देंगे कि उनको बाहर देंगे. मेरा निवेदन है कि गोरेगांव के अंदर ही उनको घर देना चाहिए और ये काम जल्द से जल्द होना चाहिए. तो सरकार के पास क्या उपाय योजना है, सरकार इसके ऊपर बताएगी तो अच्छा रहेगा. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य विद्याताईंनी
SRAच्या बाबतीतला जो प्रश्न मांडलेला आहे त्या संदर्भामध्ये ती जी जागा आहे ही जागा प्रायव्हेट लँड आहे, स्वतंत्र त्याच्यासाठी बिल्डर नेमलेला होता SRAच्या प्रकल्पासाठी आणि त्याच्यानंतर तो त्या ठिकाणी करू शकला नाही आणि आता त्याच्यावरून 542 मीटरचा पूल हा कोस्टल रोडला कनेक्ट करण्यासाठी होतोय। तर या संदर्भामध्ये महानगरपालिकेला पुन्हा एकदा निर्देश दिले जातील की सन्माननीय सदस्यांबरोबर या संदर्भात एक व्यापक बैठक घ्यावी। जी प्रायव्हेट लँड आहे ती कोणाची आहे, त्याच्यामध्ये बिल्डर कोण आहे, त्याला पुन्हा एकदा बोलून हा SRAचा प्रकल्प कशा पद्धतीनं करणार आहे ही त्याच्याकडनं माहिती घ्यावी आणि जी तिथल्या झोपडपट्टीवासियांची मागणी आहे की त्यांचं पुनर्वसन त्याच जागेमध्ये झालं पाहिजे, तर त्याच जागेमध्ये ते पुनर्वसन होऊ शकतं, परंतु त्याच्यामध्ये त्या बिल्डरची मानसिकता ही सकारात्मक असणं गरजेचं आहे आणि त्या बाबतीमध्ये आयुक्तांना सांगून एका बैठकीचं आयोजन करण्यात येईल। चला योगेश। मंत्री महोदयांनी फार सकारात्मक उत्तर दिलं आहे। अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना विनंती आहे आपल्या माध्यमातून या संदर्भात मार्ग काढण्याची आवश्यकता आहे। मार्ग म्हणजे अध्यक्ष महोदय हे विकसित शहर नाही आहे, विकसनशील शहर आहे। वेगवेगळे प्रकल्प येतात आणि प्रकल्प बाधित झोपडपट्टीवासी असतील, ज्यांचे पुरावे 1962च्या अगोदरची लोक असतील, त्यांना त्या ठिकाणी वास्तव्य करण्याच्या देण्यासाठीची आवश्यकता आहे। मंत्री महोदय, मधल्या काळामध्ये महानगरपालिकेने निर्णय घेतला आहे, जे PTC आहेत परमनंट ट्रान्झिट कॅम्प त्याचे 50% PAP मध्ये कन्व्हर्जन झालंय। महापालिकेने किंवा ज्या ज्या एजन्सीकडे ते PTC असतील त्याची ठराविक रक्कम देऊन ते PAP मध्ये कन्व्हर्ट केलेले घ्यायचे। विनंती एवढीच आहे, हा 50%वरनं परमनंट ट्रान्झिट कॅम्प हे 50%वरनं 90%वर नेण्यात यावे, जेणेकरून जे घुसखोरांचा प्रश्न आज म्हाडाला भेडसावत आहे तो पुढच्या काळामध्ये कुठल्या एजन्सीला भेडसावायचा नसेल स्वतःला, तर हे PTC कन्व्हर्टेड इंटू PAP प्रोजेक्ट अफेक्टेड पीपल साठीची जागा 50%वरनं 90% जर करण्यात आली आणि ज्या ज्या एजन्सीला अशा प्रकारच्या जागा अवेलेबल पाहिजे असतील, आता कोस्टल रोड MMRDA करते, त्यांना जर जागा पाहिजे असतील तर ते विकत घेतील, महापालिकेला पाहिजे असतील तर ते ठराविक रक्कममध्ये त्या एजन्सीकडनं विकत घेतील, बिल्डरकडनं नाही। आणि त्यामुळे एजन्सी टू एजन्सी हा व्यवहार होणार, पैसे आपल्याच सरकारच्या एजन्सीकडे राहणार आणि लोकांचं पुनर्वसन इन सिटू होणार। हा निर्णय आपण घेणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडलाय तो धोरणात्मक निर्णय घेण्याच्या संदर्भातला आहे, तर त्याच्या संदर्भामध्ये तपासून त्याच्या संदर्भातली योग्य ती कारवाई केली जाईल। परंतु हा जो विषय आहे त्याच्यामध्ये प्रायव्हेट लँड असल्यामुळं आणि हाचा विषय तो आजच सुरू झालेला नाही। ज्या ठिकाणी SRAचा प्रकल्प सुरू करायचा होता तो सुरू करण्यासाठी सगळ्या परवानग्या त्या बिल्डरला दिलेल्या होत्या, पण तरी सुद्धा हा प्रकल्प पूर्ण होऊ शकला नाही। त्याच्यानंतर महानगरपालिकेनं पुढाकार घेऊन ज्याला या पुलाचं कॉन्ट्रॅक्ट मिळालंय त्याने देखील ट्रान्झिट बांधून देतो अशा पद्धतीचा प्रस्ताव आणलेला होता, तशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली होती, परंतु लँड ओनर आहे त्याला हे देखील मान्य नाही आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये बैठक होऊन मार्ग निघू शकतो आणि त्या सूचना महानगरपालिकेच्या आयुक्तांना दिल्या जातील। मंत्री महोदय के दालन में एक मीटिंग लगाइए और उसमें निर्णय लीजिए ना कि क्या करने वाले हैं, क्योंकि 3-3, 4-4 साल से जो प्रकल्प रखड़ गए हैं लेकिन लोगों को रहने के लिए घर नहीं है। तो मेरा आपसे अध्यक्ष महोदय आपके माध्यम से मंत्री महोदय से विनंती है कि मीटिंग कब तक लगाएंगे? अधिवेशन संपायच्या अगोदर बैठकीचं आयोजन केलं जाईल। विद्या ठाकुर जी ने जो मुद्दे उठाए उसके ऊपर कुछ और जोड़ना चाहूंगी। मुंबई में सिर्फ और सिर्फ गोरेगांव में स्थिति नहीं है, ना ही हमारे भाई ने जो मुद्दा उठाया था उधर नहीं है, पूरे MMR रीजन में ये हो रहा है कि PTC और PAP के ऊपर घूसपोट हो रहा है और लोग विदाउट एनी अलॉटमेंट लेटर्स अंदर जा रहे हैं। ये मुद्दा बहुत बड़ा है, इसके लिए हमने शासन को एक प्रस्ताव रखा है शासन के सामने कि आप ये PAP और PTC चाहे पूरे ही MMR रीजन में हो, उसके लिए एक ऑनलाइन डैशबोर्ड क्रिएट किया जाए, चाहे वो कोई भी एजेंसी हो, चाहे MMRDA हो, SRA हो, BMC हो या माडा हो, उनके कोई भी PAP यूनिट्स अगर दिख रहा अवेलेबल होते हैं तो शासन पे एक सिंगल डैशबोर्ड पे ऑनलाइन अवेलेबल हो जाए और जो भी डिपार्टमेंट उसको अवेलेबल करा रहा है तो दिखते रहे। इससे क्या होता है, लोकल लोगों को भी पता चल जाएगा कि उधर अगर कोई घूसखोर कर रहा है या कोई इलीगली एनक्रोचमेंट हो रहा है अगर PAP बिल्डिंग्स में, तो ये एक हो सकता है। दूसरा, 1962 की बात की गई है, प्रधानमंत्री आवास योजना के अंतर्गत 2015 के हिसाब से नियम बनाया था, लेकिन 2011 का डेटम लाइन लिया गया है, जिससे हमारे कुछ
लोगों को असुविधा हो रही है, तो हम रिक्वेस्ट कर देंगे। बार बार यही रिक्वेस्ट डाला जाता है कि 2011 का डेटम लाइन बढ़ा के 2015 किया जाए। और उसमें बहुत बड़ा एक चीज है कि सिर्फ निवासी झोपड़ियों को दिया गया है 2011 के डेटम लाइन में, जो अनिवासी झोपड़ी है उनको नहीं शामिल किया गया, तो उनको भी शामिल किया जाए। और साथ ही साथ 225 और 269 के ऐसे काफी पीएपी और पीटीसी यूनिट्स हैं मुंबई में जो ऐसे ही रखे हुए हैं, तो 2.5 लाख लेके जो पीएपी यूनिट्स 2011 के डेटम लाइन के हिसाब से लोगों को दिया जाना है, अगर कुछ उसमें एडजस्ट किया जाए या प्रो रेटा बेसिस के हिसाब से कम किया जाए और 225 और 269 के यूनिट्स उस तरीके से इस्तेमाल किया जाए, तो पूरे मुंबई में या पूरे एमएमआर रीजन में जितने भी यूनिट्स ऐसे ही रखे हुए और खराब हो रहे हैं उसको यूटिलाइजेशन में ले लिया जाएगा। और ज्यादा से ज्यादा लोग जो प्रोजेक्ट से इफेक्ट हो रहे हैं पीएपी जिसमें यूटिलाइज होना चाहिए उस तरीके से ज्यादा ज्यादा यूटिलाइज हो पाएगा। थँक यू, आभार। अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी मुद्दा मांडला तोच योगेशजींनी या ठिकाणी मुद्दा मांडलेला होता आणि म्हणून मी सांगितले की या संदर्भामध्ये ज्या काही यंत्रणेकडनं ही कार्यवाही करायची त्याच्यामध्ये पॉलिसी डिसिजन घ्यावे लागतील, तर त्या संदर्भामध्ये तपासून योग्य ती कारवाई केली जाईल। आणि दुसरा मुद्दा त्यांनी जो सांगितला की या सगळ्या याच्यामध्ये पारदर्शकता येणं आवश्यक आहे आणि त्यासाठी डॅशबोर्डची निर्मिती करावी, त्या पद्धतीने देखील महानगरपालिका पावलं नक्की उचलेल। चला लक्षवेधी 2 रईस अध्यक्ष महोदय, पहले तो मैं आपका धन्यवाद करूंगा कि आपने ये लक्ष्यवेधी लेने का मौका दिया। 2 है ना अध्यक्ष महोदय, लक्षवेधी 2 आहे ना। अध्यक्ष महोदय, भिवंडी शहर में आज जो सबसे बड़ा प्रॉब्लम है वो ट्रैफिक का है। और अध्यक्ष महोदय, अभी आज सभागृह में इतनी चर्चा हुई भिवंडी के ट्रैफिक के बारे में। अध्यक्ष महोदय, भिवंडी का जो रिंग रोड है वो इस शहर के लिए सबसे ज्यादा इंपॉर्टेंट है। मैं मंत्री महोदय का लक्ष्य चाहूंगा, ये रिंग रोड जो है भिवंडी के लिए 2014 में जो है 201 करोड़ प्राधिकरण ने पारित किया। मंत्री महोदय जी, जो उत्तर यहाँ पे आया है, मैं 5 साल से ये विषय लेता हूँ, 5 साल से यही उत्तर मिलता है। 2014 में पारित हुआ, 201 कोटी मिला। 2016 में तत्कालीन लोक प्रतिनिधि ने उसका विरोध किया और 2017 में लास्ट मीटिंग हुई। अध्यक्ष महोदय, ये न्याय है क्या? 2017 में लास्ट मीटिंग। मेरे स्पेसिफिक प्रश्न ये है कि आज भिवंडी शहर बढ़ रहा है, उसका लोक संख्या बढ़ रही है। अभी 2-3 दिन पहले राजीव गांधी फ्लाईओवर पे एक हादसा हुआ, 2 नौजवान लोगों की जान गई। अध्यक्ष महोदय, मेरा पहला प्रश्न है कि जो आप एक्विजिशन कर रहे हो 65% लैंड एक्वायर हो चुकी है, तो क्यों नहीं आप इसको फेज 1 और फेज 2 करते हो? दूसरा प्रश्न मेरा यह है कि अगर स्थानिक लोगों का विरोध है तो आपने जानने की कोशिश की क्या कि वो विरोध क्यों है? आप उनको जो कॉम्पनसेशन दे रहे हो आज मार्केट वैल्यू से कम है। मेरा मंत्री महोदय जी आपसे निवेदन है कि जो लोग हैं, हमारे ही गांव के लोग हैं, भादवड़, टिमगर यहाँ के, उनको समृद्धि मार्ग के पैटर्न के ऊपर जो है कॉम्पनसेशन दिया जाए। अध्यक्ष महोदय, क्या ये सरकार इमीडिएटली काम शुरू करने के लिए आप अपने दालना में मीटिंग लेंगे क्या, और इसको फेज 1 और फेज 2 में डिवाइड करके कॉम्पनसेशन पॉलिसी एट पार विद समृद्धि करेंगे क्या? अध्यक्ष महोदय, यहाँ पर इतना ये रिंग रोड उस शहर के लिए इतना इंपॉर्टेंट है, लेकिन सम्मान्य मंत्री महोदय जी उसी रिंग रोड के ऊपर, डीबी रोड के ऊपर एमएमआरडीए ने बिल्डिंग परमिशन दी है। क्या मंत्री महोदय इसकी इंक्वायरी करेंगे क्या? अध्यक्ष महोदय, मैं चाहता हूं कि मंत्री महोदय सकारात्मक उत्तर दे, क्योंकि ये रिंग रोड बनने से पूरे भिवंडी परिसर की ट्रैफिक का जो है सोल्यूशन नहीं निकलेगा। सम्मान्य मंत्री महोदय जी, आपसे उम्मीद है कि आप सकारात्मक उत्तर देंगे। अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य रईसभाईंनी भिवंडीच्या रिंग रोडच्या बाबतीतला जो प्रश्न मांडला, ही वस्तुस्थिती खरी आहे की याच्यामध्ये काही जागेचं ॲक्विएशन झालेलं आहे, काही जागेचं ॲक्विएशन व्हायचं आहे आणि ज्या जागेचं ॲक्विएशन व्हायचं आहे त्याला कडाडून विरोध तिथल्या स्थानिक लोकांचा आहे। आणि या संदर्भामध्ये मला असं वाटतं की तत्कालीन मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्र्यांनी देखील VC द्वारे बैठक घेतलेली होती। तुम्ही सुद्धा स्वतः एक बैठक घेतलेली आहे आणि तुम्ही बैठक घेतली, त्याच्यानंतर महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी देखील बैठक घेतली। तर मला असं वाटतं की बैठक घेऊन त्याच्यामध्ये काही निष्पन्न झालेलं नाही। तिथं जाऊन अध्यक्ष महोदय त्या लोकांना कन्व्हिन्स करूनच पुढचा संपादनाचा विषय क्लिअर होईल। परंतु सन्मान्य सदस्यांनी जो मुद्दा मांडला की जी जागा एक्वायर झालेली आहे तो पार्ट 1 आणि एक्वायर झालेली नाही तो पार्ट 2 असं करून काही
कॉम्बिनेशन करून काम सुरू करता येईल का, अशा पद्धतीची तपासणी मी अधिकाऱ्यांना करण्याच्या सूचना देतो आणि त्याच्यामध्ये ते जर व्हायबल होत असेल तर त्या देखील गोष्टीचा नक्की विचार केला जाईल. अध्यक्ष महोदय, मूल प्रश्न क्या है कि गांवकरों को कॉम्पनसेशन मार्केट वैल्यू से कम मिल रहा है, क्यों देंगे वो जमीन? आप समृद्धि मार्ग हो या भिवंगी परिसर में जितने प्रोजेक्ट है उनके अंदर कॉम्पनसेशन अलग है, और आज हमारे भादवड़ टिमगर ये इलाके के अंदर टीडीआर की वैल्यू 300 रुपया स्क्वायर फीट है, कॉम्पनसेशन के ऊपर क्यों कोई राजी होगा? मेरा सबसे मूल प्रश्न क्या है, क्या आप समृद्धि मार्ग के लाइन पर कॉम्पनसेशन दोगे क्या? वो कॉम्पनसेशन दीजिए, आज लोग आपको अपनी जमीन देने को तैयार है. अध्यक्ष महोदय, कॉम्पनसेशन पे क्लैरिटी होना चाहिए, और अभी मेट्रो 5 का काम चालू होने वाला है, ट्रैफिक और बढ़ने वाली है. अध्यक्ष महोदय, एक कॉन्क्रीट सोल्यूशन चाहिए. आप निर्देश दीजिए कि कॉम्पनसेशन पॉलिसी एट पार विद समृद्धि और फेज 1 फेज 2 से काम कब चालू होगा वो मुझे बताइए, और अपने दालना में इस विषय पे एक मीटिंग लीजिए. अध्यक्ष महोदय, समृद्धी महामार्गाच्या पद्धतीनं कॉम्पेन्सेशन द्यावं असं सरकारला करता येणार नाही, कारण त्या भागातला रेडी रेकनरचा रेट आणि त्याच्या पटीमध्ये आपण कॉम्पेन्सेशन देत असतो, परंतु कॉम्पेन्सेशन हे शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांना चांगला दर मिळाला पाहिजे, याच्यासाठी शासन कटिबद्ध आहे. आणि म्हणून सन्माननीय सदस्यांनी जी मागणी केलेली आहे की बैठकीचं आयोजन करावं, त्या पद्धतीच्या बैठकीचं आयोजन केलं जाईल. अध्यक्ष महोदय, धन्यवाद मला बोलण्याची संधी दिली. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य विद्या ठाकूर यांनी जे लक्षवेधी दिलेले आहे त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की नागरिकांचं पुनर्वसन करण्याबाबत शासनाचे कुठलंही ठोस धोरण नाहीये. या मुद्द्याला धरून आदरणीय मंत्री महोदयांना मी विनंती करतो की माझ्या विभागामध्ये केंद्र शासनाने मिठी नदी प्रकल्पाच्या शेजारी विमान प्राधिकरणाच्या लोकांच्या स्थलांतरासाठी पुनर्वसनासाठी अध्यक्ष महोदय या ठिकाणी त्या लोकांचा प्रश्न हा गंभीर झालेला आहे. लोकांचा विश्वास सरकारवरचा लोकप्रतिनिधीवरचा उडू शकतो. या दृष्टिकोनातून माझी मंत्री महोदयाला विनंती आहे की हा प्रकल्प मिठी नदी आणि त्याच्या शेजारील विमान प्राधिकरणाच्या लोकांसाठी बांधलेल्या इमारती आता शासन कुठल्याही लोकप्रतिनिधीला विश्वासात न घेता अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दुसऱ्या लोकांना इमारती दिल्या जात आहेत. पण जे प्रकल्पग्रस्त आहेत, क्रांतीनगर असेल, संदेश नगर असेल, जरीमरी असेल, या प्रकल्पग्रस्तांना त्यांच्या हक्काची घरं दिली जात नाहीयेत. त्यामुळं प्रकल्पग्रस्त ज्या लोकांनी आपल्या डोक्यावरती आशीर्वाद ठेवलेला आहे त्यांच्या मनामध्ये सरकारबद्दल गैरसमज पसरतोय. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, हे अधिवेशन संपायच्या अगोदर तातडीने बैठक घेऊन या लोकांच्या भावनांचा आदर करून निर्णय घेण्यात यावा, ही एक माझी मागणी आहे. मंत्री महोदय काय उत्तर? अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 2 चालू आहे, त्यांचा मुद्दा लक्षवेधी क्रमांक 3 चा आहे, पण जे लक्षवेधी क्रमांक 3 ला मी उत्तर दिलेलं आहे त्या बैठकीला मी सन्माननीय सदस्यांना बोलवेन आणि या सदस्यांची जी बैठक लावायची आहे रईसबाईंची, ती विधानसभेचं अधिवेशन संपायच्या अगोदर लावली जाईल. सोमवारी 1 नंबर सोमवारी घेणार, सोमवारी. चला, लक्षवेधी 4. अध्यक्ष महाराज, सदरील ठिकाणी कित्येक दिवसापासून परभणी महानगरपालिकेमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा उभा राहावा यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. स्त्री शक्तीचा सन्मान म्हणून आणि आज महिला दिन आहे ते औचित्य साधून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. अध्यक्ष महाराज, 300 वर्ष पूर्ण झालेली आहेत, म्हणून जगभर उत्साहानं ही जयंती साजरी करण्यात येत आहे. माजी मंत्री महोदयाला एवढीच स्पेसिफिक प्रश्न आहे की सदरील ठिकाणी पुतळ्यासाठी, पूर्णकृती पुतळ्यासाठी परभणी महानगरपालिकेमध्ये जागा आरक्षित करण्यात आलेली आहे, त्याच्यावर काय अतिक्रमण आहे, आपण हे अतिक्रमण काढणार का? आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं अशा प्रकारचं काम, एक स्त्री शक्तीचा सन्मान करण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी केलेलं काम असेल, त्यांनी केलेले हिंदू मंदिराची निर्मिती असेल, त्यांनी केलेले घाटाचे काम असेल, अन्नछत्र त्यांनी उभा केलेले असतील, किंवा त्यांनी केलेले औद्योगिक नगरी विकास त्या कामामध्ये, तर त्यांचा सन्मान म्हणून कमीत कमी 2009 पासून आमची मागणी आहे, आपण या जमिनीवर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पूर्णकृती पुतळा उभा करणार का? त्यासाठी निधी उपलब्ध करून देणार का?
आणि जशा प्रकारचं उत्तर अध्यक्ष महाराज यामध्ये देण्यात आलेलं आहे, फक्त टोलवाटोलीचं उत्तर आहे. या कोर्टातून त्या कोर्टात यामध्ये सिद्ध झालेलं आहे की ही जागा महानगरपालिकेची आहे. ज्यावेळेस महानगरपालिकेची जागा आहे सिद्ध झाल्यानंतर एखादा खासगी व्यक्ती त्याच्यावर दावा कसा करू शकतो? म्हणून यामध्ये अधिकाऱ्यांचं काय मिलीभगत आहे का? म्हणून माझा अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाला स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण या निमित्तानं या पूर्णकृती पुतळ्यासाठी आपण ही जागा उपलब्ध करून देणार का? किती दिवसात देणार? त्यामध्ये एखादी समिती नियुक्त करणार का? त्यामध्ये आमच्यासारख्या सगळ्या लोकांना आपण घेऊन एक भव्य असा पुतळा तिथं निर्माण करणार का? एवढा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य राहुलजींनी जो मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे की पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकरांचं स्मारक आणि पुतळा त्या ठिकाणी उभं करण्यासाठी एक गोष्ट खरी आहे की देवकर नामक माणसाला महानगरपालिकेनं भाडे तत्वावर जागा दिलेली होती आणि ती जागा त्याचा कार्यकाळ संपल्यानंतर ज्यावेळी काढून महानगरपालिका घ्यायला निघाली त्यावेळी त्या इस्मानं कोर्टामध्ये धाव घेतली. कोर्टानं पुन्हा एकदा आयुक्तांकडे जा म्हणून सांगितलं. आयुक्तांनी ती जागा काढून घेण्याचा निर्णय घेतला. आता ती बाब कोर्टामध्ये आहे. परंतु सन्मान्य सदस्यांची माझी चर्चा झालेली आहे. त्याच्यामध्ये 2 भाग आहेत. ज्या भागावर कोर्टाचा मॅटर चालू आहे ती जागा वगळून जर जागा असेल तर तातडीनं त्याच्यावरचं अतिक्रमण दूर केलं जाईल आणि दुसऱ्या जागेमध्ये जे काही सरकारमार्फत योग्य बाजू मांडायची आहे, कारण तुम्ही महिला दिनाचा या ठिकाणी उल्लेख केला, अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मशताब्दी वर्षाचा देखील उल्लेख केलेला, त्याच्यामुळं त्या स्मारकाला किंवा त्या पुतळ्याला निधी कमी आम्ही पडू देणार नाही हे शासन म्हणून मी आपल्याला शब्द देतो. परंतु त्याची पूर्ण पडताळणी करून कोर्टाच्या पिटिशनच्या बाहेरची जर जागा असेल तर त्यातलं तात्काळ अतिक्रमण काढलं जाईल आणि ती जागा पुतळ्यासाठी दिली जाईल. अधिकार असल्यामुळे त्या खासगी व्यक्तीचा काही मंत्री महोदय संबंध येत नाही. आपण परत एकदा अधिकाऱ्यामार्फत ही सगळी चौकशी करावी आणि त्यामध्ये भव्य असा पुतळा निर्माण करावा, अशा प्रकारची माझी मागणी आहे. महोदय, सन्माननीय त्या विभागाचे जे आयुक्त आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली जाईल. 30 दिवसामध्ये त्याचा अहवाल आणला जाईल आणि जे योग्य आहे त्या पद्धतीने कार्यवाही केली जाईल. अध्यक्ष महोदय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300वी जयंती निमित्त पाटील साहेबांनी त्यांच्या भागातला एक महत्त्वाचा मुद्दा इथं मांडला. अध्यक्ष महोदय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म हा माझ्या मतदारसंघामध्ये चोंडी या गावामध्ये झाला. अध्यक्ष महोदय, इथं फायनान्स मिनिस्टर साहेब सुद्धा आहेत. या लक्षवेधीच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो की 10 तारखेला सोमवारी ते बजेट मांडणार आहेत. 300वी जयंती निमित्त चोंडीमध्ये एक मोठा कार्यक्रम हा सरकारच्या माध्यमातून घेण्यात यावा. पंतप्रधान साहेबांना सुद्धा त्यासाठी बोलवण्यात यावं व तसंच सर्व पक्षाच्या आमदारांना तिथं बोलवण्यात यावं. आणि एक चांगला कार्यक्रम होत असताना देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा, मुख्यमंत्री साहेबांना काही महिन्यांपूर्वी एक मी पत्र दिलं होतं की एक जीवनसृष्टी तिथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जीवनावर तिथं व्हावी, म्युझियम तिथं काम चालू आहे, त्याचा विस्तार तिथं व्हावा व मोठ्या प्रमाणात विकास निधी तिथं देण्यात यावं अशी विनंती तिथं केली. तसा प्रस्ताव अध्यक्ष महोदय सरकारकडे सुद्धा आलाय. तो बजेटमध्ये घेण्यात यावा अशी विनंती इथं करतो. व तसंच धर्मरक्षक अहिल्यादेवी होळकर असा एक पिक्चर लेखक दिग्दर्शक सुशांत सोनवणे यांनी केलेला आहे. तो मी बघितलेला नाही, पण अनेक लोकांनी त्यासाठी मदत केली. तो पिक्चर सुद्धा हा सरकारच्या माध्यमातून लोकांसाठी फ्री करण्यात यावा व त्यांचं जे कार्य टॅक्स फ्री करण्यात यावं. त्यांचं कार्य हे खूप मोठं होतं, ते कार्य लोकांपर्यंत जाण्यासाठी तो प्रयत्न करावा. त्यामुळे हे 2 जे प्रस्ताव हे चोंडी या गावाचे आलेले आहेत ते थोडेसे तुम्ही मान्य करावेत. तसंच शिंदे साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी याच्या आधी धार्मिक पर्यटनासाठी एक स्कीम काढली होती, ती कदाचित आता बंद आहे असं वाटतं. पण आपण प्रधानमंत्री साहेबांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा जर गेलात तर तिथं सुद्धा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी वाडा बांधलेला आहे, पंढरपूरला बांधलेला आहे, पुष्करला बांधलेला आहे. हे सर्व वाडे हे राज्य सरकारने घेण्यात यावे, त्याच्यात जी डागडुजी ती करण्यात यावी व गरिबाला आणि सामान्य लोक जे महाराष्ट्रातून त्या भागामध्ये जातात, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, तर तिथं त्यांची राहण्याची व्यवस्था व्हावी यासाठी एक वेगळं नियोजन आणि आर्थिक धोरण हे सरकारच्या माध्यमातून व्हावं अशी विनंती सरकारला या ठिकाणी मी करतो. अध्यक्ष महोदय, सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा स्वतः सभागृहामध्ये आहेत. त्यांनी हे सगळे मुद्दे ऐकलेले आहेत. त्याच्यामुळे ते योग्य वेळी योग्य कारवाई नक्की करतील, उचित कारवाई करतील याची आम्हाला खात्री आहे. की
राज्यामध्ये नाही तर देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची 300वी जयंती साजरी होत असताना मी मंत्री महोदयांना विनंती करतो की राज्यातल्या प्रत्येक तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या महिला उत्तम प्रशासक होत्या, ज्यांनी मंदिरांचा उद्धार केला, त्यांच्या स्मारक होण्यासाठी प्रत्येक तालुका आणि जिल्ह्याच्या ठिकाणी पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा होण्यासाठी आपण त्या ठिकाणी तरतूद करणार का आणि जागा उपलब्ध करून देणार का? अध्यक्ष महोदय, जिल्ह्याच्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा जर उभा करायचा असेल तर त्याला पालकमंत्री जिल्हा नियोजन मधनं देखील तरतूद करू शकतात, परंतु जिल्ह्याच्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे की नाही याची पडताळणी केली जाईल आणि आपल्या मागणीवर योग्य तो निर्णय घेतला जाईल. लक्षवेधी 5 आणि 7 पुढे ढकलले आहेत. लक्षवेधी 6 5 घ्यायची आहे का? बापूसाहेब पठारे, शंकर जगताप, अमित देशमुख. लक्षवेधी 6 घ्या. धन्यवाद अध्यक्ष महोदय. लक्षवेधी 6 आहे. आता 6 वर बोलायचंय का आपल्याला? आलेलं नाही. चला घ्या 6. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातून मुळा मोठा नदीत थेट मैला पाणी सोडलं जातं. औद्योगिकरण, त्याचप्रमाणे नदी किनाऱ्याच्या या प्रदूषणामुळे नदी किनाऱ्याच्या शेतीचं नापीक होणं, प्रदूषणयुक्त पाण्याने शेती केल्यानं पिकं खराब होणं, त्याप्रमाणे पर्यावरणाचं गंभीर संकट येणं हानिकारक, यामुळे जलचर आणि मानवी आरोग्य हानिकारक होणं, अशा पद्धतीलावर आळा घालण्यासाठी महाराष्ट्र शासन किंवा आपलं शासन त्याच्यावर काही करणार आहे का? यासाठी महानगरपालिकेचे सांडपाणी व शुद्धीकरण प्रकल्पातून प्रक्रिया करूनच नदीत पाणी सोडणं आवश्यक आहे. यासाठी मंत्री महोदयांना माझे यासाठी एक स्पेसिफिक प्रश्न आहे की पिंपरी चिंचवड शहर आणि पुणे शहर जिल्ह्यातून ज्या काही जीवनवाहिन्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुळा, मुठा, पवना व इंद्रायणी या नद्या प्रदूषणाच्या विळख्यात जखडलेल्या आहेत. मैला पाणी तसंच रसायनयुक्त पाणी प्रक्रियाविना थेट नदीच्या मुख्य प्रवाहात सोडले जात असल्याने नदीच्या परिसरातील गावातील लाखो लोकांच्या नागरी जीवनाला धोका निर्माण झाला आहे. प्रदूषण नियंत्रणाची जबाबदारी असणारे महाराष्ट्र प्रदूषण मंडळ MPCBचे नदी प्रदूषण करणाऱ्या कंपन्या व उद्योग व्यवसायावर कडक कारवाई करणार आहेत का? त्याचप्रमाणे मनपा हद्दीतून होणाऱ्या 359 MLD सांडपाण्यापैकी 305 MLD सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यात येते. उर्वरित 54 मंत्री महोदय, त्यांनी लक्षवेधी पुकारली पाहिजे. मी वितरित केल्याप्रमाणे त्यांनी डायरेक्ट प्रश्न विचारला आहे महोदय. लक्षवेधीचं उत्तर वितरित केल्याप्रमाणे आहे. आता विचारा. आता नेमके प्रश्न विचार. 3दा पुकारली होती. 3दा लक्षवेधी पुकारली होती. 490 त्याप्रमाणे वितरित केल्याप्रमाणे. माननीय अध्यक्ष महोदय, पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातून मुळा, मुठा घ्या, लवकर प्रश्न घ्या. मान्य सदस्यांनी लक्षवेधी क्रमांक 490 पुकारलेला आहे, तर ते किती 6 नंबर आहे? नाही, 6 सांगितले. लक्षवेधी 6. ते
3दा पुकारलीस लक्षवेधी 6. लक्षवेधी लक्षवेधी क्रमांक 6. वितरित केल्याप्रमाणे म्हणाले ना, कोण विचारताय प्रश्न? आपण आता पिंपरी चिंचवड शहरातून ज्या जलवाहिन्या मुळा मुठा आणि पवना नदीच्या माध्यमातून जे काही नदी प्रदूषण होत आहे, रासायनयुक्त पाणी प्रक्रिया न करता थेट जे नदीत सोडलं जातं, याच्यासाठी एमपीसीबी काही कारवाई करत नाही. तर या ज्या कोणी कंपन्या असतील, औद्योगिक वसाहती असतील किंवा जे काही रहिवासी भाग असेल, यांच्यावर काही कारवाई करणार आहात का? सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे त्याच्यामध्ये रासायनिक प्रक्रिया न करता, कुठलीही प्रक्रिया न करता उद्योग पाण्यामध्ये नदीमध्ये त्यांचा एफ्लुएंट सोडत आहेत, तर अशा कुठल्याही उद्योगाला क्षमा केली जाणार नाही. त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. आपण त्याच्यामध्ये स्पेसिफिक तक्रार आमच्याकडे करावी, त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल. बापू पठारे. अध्यक्ष महोदय, पुणे शहरामध्ये असणाऱ्या, पिंपरी चिंचवड शहरामध्ये असणाऱ्या नद्या आणि त्याचं झालेलं प्रदूषित पाणी या प्रश्नावर शासनाचं लक्ष वेधण्यासाठी ही लक्षवेधी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की संबंधित ठेकेदारांनाच हे 5 वर्षासाठी कालावधीसाठी हे काम दिलेलं असतं, परंतु ते ठेकेदार रात्री हे पाणी तसंच नदीमध्ये सोडतायत आणि संबंधित ठेकेदारावर कारवाई करणार का? आणि हा जो दूषित पाण्याचा प्रश्न शासन पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने सोडवणार का? सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे त्याच्यामध्ये निश्चितच माझं उत्तर एकदम सकारात्मक आहे. सदस्यांनी मला पत्र दिल्याप्रमाणे माझ्या दालनात आजच बैठक त्याच्या संदर्भात लावलेली आहे. पण हा प्रश्न बऱ्याच महानगरपालिकांमध्ये असाच प्रश्न आहे. आपण वेगवेगळ्या व्यावसायिकांना, बिल्डरना सांगतो की तुम्ही एसटीपी लावा, ते एसटीपी लावतात, एसटीपी तयार करतात, पण त्यांचा मेंटेनन्स योग्य न झाल्यामुळे आणि बऱ्याच ठिकाणी एसटीपीच्या माध्यमातून ट्रीटेड वॉटर पाण्यात सोडायच्या ऐवजी अनट्रीटेड वॉटर सोडलं जातं. अशा कोणत्याही गोष्टीला कधीही समर्थन देण्याचं कारण नाही. त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. परंतु मी थोडंसं विस्तृत उत्तर याच्यासाठी देत आहे की आम्ही पर्यावरणामध्ये फक्त कारवाई करून नोटीस देतोय, पण इम्प्लिमेंटेशनचा जो विषय आहे त्याच्यामध्ये आम्हाला नगर विकास विभागाचा फार मोठं याच्यामध्ये सहकार्याची अपेक्षा आहे. यामध्ये सुवेज ट्रीटमेंट जी आहे ती केली पाहिजे. त्यामध्ये पाणी जेवढं आपण नगरपालिकेला सप्लाय करतो त्याच्या अंदाजाने आम्ही ठरवतो की ही ट्रीटमेंट किती होत आहे. पुण्यामध्ये सुद्धा केवळ 50% जवळपास हे ट्रीटेड पाणी सोडलं जातं, बाकी ठिकाणी ट्रीटेड पाणी नाही सोडलं जातं. ही परिस्थिती आहे. आपली तक्रार स्पेसिफिक असेल तर 100% आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि त्याच्यामध्ये दुरुस्ती केल्याशिवाय राहणार नाही. शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, यांचा होऊ दे. पठारे बाबू. अध्यक्ष महोदय, या संलग्नच विषय पिंपरी चिंचवडचं पाणी जसं मुळामोठामध्ये सोडलं जात आहे, तसंच त्या भागातलं मोठ्या उद्योग नगरीतलं पाणी संपूर्ण इंद्रायणी नदीमध्ये सुद्धा सोडलं जात आहे. इंद्रायणी नदी पुढे जाऊन तीर्थक्षेत्र आळंदी गावातून जाती आणि इंद्रायणी नदीला खऱ्या अर्थाने एक मोठं महत्व आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर देशातून त्या ठिकाणी भाविक भक्त त्या ठिकाणी येत आहेत. आपल्या मार्फत माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की इंद्रायणी नदीचं पावित्र्य राखण्यासाठी, त्या ठिकाणी इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करण्यासाठी आपण काय उपाययोजना करणार. यापूर्वी सुद्धा अनेक विषय इंद्रायणीच्या संदर्भात झालेले आहे. माझी विनंती आहे की आपण इंद्रायणी संदर्भात ठोस निर्णय या सभागृहामध्ये आम्हाला मिळावा आणि जलपर्णीच्या संदर्भात सुद्धा काय करणार आहेत
या संदर्भात सुद्धा माहिती मिळावी. अध्यक्ष महोदय, हा विषय जरी पुणे पिंपरी चिंचवड मुळा मुठा नदीचा असला तरी सर्व अर्थाने नद्यांच्या प्रदूषणाचा विषय अत्यंत गंभीर आहे. मग ती इंद्रायणी नदी असो, पंचगंगा नदी असो, मुळा मुठा असो, गोदावरी असो, या सर्व नद्यांचा प्रश्न गंभीर आहे. मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा याच्याबद्दल त्यांचं मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि एक कन्सॉलिडेटेड प्लॅनची गरज आहे. एक टास्क फोर्स तयार करायची गरज आहे. पर्यावरण विभागाला नोटीस देणे याच्या पलीकडे न्यायची गरज आहे. नोटीस देऊन उत्तर मागण्यापेक्षा इम्प्लिमेंटेशन मध्ये पार्टिसिपेट करण्याची गरज आहे. या नद्यांना नगरपालिकाच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून, म्हणजे थोडक्यात नगरविकास खातं, जलसंपदा खातं आणि पर्यावरण खातं यांचा एक टास्क फोर्स तयार करून याच्याबद्दल एक कन्सॉलिडेटेड प्लॅन करण्याची गरज आहे. सुदैवाने आपण जेव्हा रस्त्याचा विचार करतो, नॅशनल हायवे असतो, तो नॅशनल प्रॉपर्टी असतो. स्टेट हायवे ही राज्याची प्रॉपर्टी असतो. पण नदी मात्र ग्रामपंचायतमध्ये गेली की त्यांची प्रॉपर्टी, नगरपंचायतच्या क्षेत्रातून वाहिली की त्यांची प्रॉपर्टी, महानगरपालिका त्यांची प्रॉपर्टी. एक संपूर्ण नदी ही प्रॉपर्टी ही राज्याची आहे आणि या राज्यातून वाहणारी प्रत्येक नदी ही प्रदूषण मुक्त कशी होईल यासाठी एक कन्सॉलिडेटेड प्लॅन तयार करून, टास्क फोर्स तयार करून 5-6 वेगवेगळ्या खात्यांचे लोकांना एकत्र करून मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनानंतर आणि त्यांच्या सूचनांनंतर एक टास्क फोर्स तयार करून आम्ही याच्यामध्ये एक चांगला प्लॅन घेऊन येत आहोत. यामध्ये आपली जी टेक्नॉलॉजी आपण वापरतो सिवेज ट्रीटमेंटसाठी ती खूप जुनी टेक्नॉलॉजी आहे. नवीन टेक्नॉलॉजी आपण वापरल्या पाहिजे. यासाठी आम्ही आत्ताच IIT मध्ये एक कार्यक्रम घेतला. एक मार्गदर्शनासाठी वेगवेगळ्या IIT मधल्या वेगवेगळ्या लोकांचं त्याच्यामध्ये मार्गदर्शन घेतलं आणि नवनवीन टेक्नॉलॉजी या नगरपंचायत पासून महानगरपालिकांपर्यंत त्या मिळाल्या पाहिजे याच्यासाठी आम्ही काम करत आहोत. याच्यासाठी मला आज मुख्यमंत्री महोदयांनाही आज ते आहेत सभागृहात की आपण अनेक ठिकाणी समित्या करतो. आपण संजय गांधी निराधारची समिती करतो, आपण श्रावणबाळची समिती करतो. तसंच पर्यावरणाची समिती असावी. त्या समितीमध्ये लोकप्रतिनिधी आणि अधिकारी असावे, म्हणजे जे बिल्डिंगचे प्रायव्हेट STP सुद्धा आहेत त्यांना सुद्धा मॉनिटर करणं शक्य होईल आणि STP तयार असून सुद्धा न ट्रीट करता पाणी नद्यांमध्ये सोडण्यासाठी आपण कुठेतरी एक त्याच्यावर अंकुश आणू शकू असं या निमित्ताने सांगते. हेच इंद्रायणीला लागू आहे, हेच गोदावरीला लागू आहे, हेच मुळा मुठाला लागू आहे आणि हेच पंचगंगेला देखील लागू आहे. अध्यक्ष महोदय, पुणे शहरामधून मुठा नदी वाहत असते आणि खडकवासल्याच्या धरणाच्या पायथ्याला ही मुठा नदी त्या ठिकाणी वाहत असते. खरं तर त्या ठिकाणी त्या मुठा नदीच्या कडेच्या गावामधील पाणी, ड्रेनेज लाईन ह्या सर्व त्या मुठा नदीमध्ये सोडलेल्या आहेत आणि ती गावं आता पुणे महानगरपालिकेमध्ये घेण्यात आलेली आहे. माझा एक प्रश्न असा आहे की आपण या ठिकाणी ह्या सर्व गावातील पाण्यासाठी आणि जे पाणी आता या ठिकाणी ज्या नदीला सोडण्यात आलेलं आहे त्यासाठी आपण एकतर ड्रेनेज लाईन मोठ्या प्रमाणामध्ये टाकणं अत्यावश्यक आहे. त्या टाकण्यासाठी पुणे महानगरपालिकेला आदेश देणार का, हा एक माझा प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की या ठिकाणी STP प्लांट होणं अत्यावश्यक आहे, कारण तो जे STP प्लांटचं काम चालू आहे ते वारजे भागामध्ये चालू आहे. माझी अशी आपल्याला या ठिकाणी अध्यक्ष महोदय विनंती आहे की आपण या सर्व गावांसाठी जे कोंडवे, दावडे, उत्तमनगर, शिवणे, वारजे, नांदेड या गावासाठी STP प्लांटची उभारणी करणार आहात का? मुळामध्ये STP प्लांट असूनही पाणी ट्रीटेड सोडलं जात नाही हा एक प्रश्न आहे आणि STP प्लांट नाहीत हा एक प्रश्न आहे. तर नक्कीच जास्तीत जास्त STP प्लांट नवनवीन टेक्नॉलॉजीचे उभे राहावे. ते मोठी ग्रामपंचायत असेल तर मोठ्या ग्रामपंचायतमध्ये, नगरपंचायतमध्ये, महानगरपालिकामध्ये उभे राहावे. यासाठी आम्ही नेहमी सकारात्मक भूमिका घेऊ. आणि हे ड्रेनेज लाईनचा वगैरे जो विषय आहे तो संपूर्णतः लोकल बॉडीजचा विषय आहे आणि त्याच्याचमुळे मी सांगितलं मगाशी विस्तृत उत्तर दिलं की आपल्याला एक टास्क फोर्स तयार करायची गरज आहे जेणेकरून ते आन्सरेबल राहतील. कारण प्रदूषण झाल्यानंतर विषय आमच्याकडे येतो पण प्रदूषण होऊच नये ह्याच्यासाठी आम्ही कसं त्याच्यामध्ये
योगदान देऊ शकतो याच्या संदर्भामध्ये आम्हाला कारवाई करायची गरज आहे, जी आम्ही करणार आहोत. त्याच्याबद्दल लवकरच तो प्लॅन सभागृहासमोर सुद्धा आम्ही लवकरच देऊ. जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, पर्यावरण मंत्री थोड्याशा असहाय्य पद्धतीने उत्तर देतात असं मला वाटतं. त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या हातात काही नाही आहे. नगर विकास खातं आणि ग्रामविकास खात्याच्या कडून आणि MIDC कडून प्रदूषण होतं. ते STP वेळेत बरोबर आहे. तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. त्यांना माझ्या पंक्तीत आणून बसवल्याबद्दल धन्यवाद. पाटील साहेब बोला. अध्यक्ष महोदय, पर्यावरण मंत्री महोदया थोड्याशा असहाय्य पद्धतीने सांगतात की या तिन्ही एजन्सीजचं काम स्लो चाललेलं आहे आणि म्हणून टास्क फोर्स असावा अशी त्यांची मागणी आहे. जे लवकर त्याची रचना होईल का? दुसरं, टास्क फोर्स पेक्षा पर्यावरण खात्याने पुणे महानगरपालिका आहे, STPची कामं कित्येक वर्ष चालू आहेत. जायकाने आपल्याला मदत केली. त्या जायकाचा रूल असतो की त्याच्यापेक्षा जास्त पर्सेंटेजने टेंडर गेलं तर ते अजिबात एंटरटेन करत नाही. असे अनेक कारणं आहेत की ज्यामुळं महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या शहरातले STP पूर्ण झाले नाहीत. त्यामध्ये दुसरा प्रश्न असा आहे की आपण 6-6, 7-7 वर्षे STP करतोय, पण टेक्नॉलॉजी आता ह्या जुन्या झाल्या. नवी टेक्नॉलॉजी घेऊन त्या पाण्याने शुद्ध, पूर्ण शुद्ध, इथं गणेश नाईक साहेब नाही आहेत, पण नव्या मुंबईतलं पाणी जे शुद्ध होतं ते पिण्यासारखं आहे एवढं शुद्ध होतं. त्यामुळं अत्यंत उत्तम दर्जाच्या टेक्नॉलॉजी वापरण्याच्यासाठी टास्क फोर्स काम करेल. पण आता टास्क फोर्स नेमणार, मग ते अभ्यास करणार, जगभर फिरून येणार, तोपर्यंत प्रदूषण एवढं वाढतं. आणि म्हणून माझा प्रश्न स्पेसिफिक आहे की उदाहरणार्थ सांगली शहरामध्ये शेरी नाल्याचा प्रश्न 27 वर्ष प्रलंबित आहे. त्यामध्ये STP करायचं नियोजित झालेलं आहे. त्या STP मध्ये आपण खास बैठक घेऊन सांगली विधानसभेच्या सदस्यांना आणि आम्हाला निमंत्रित करून बेस्ट टेक्नॉलॉजी जी असेल ती त्या ठिकाणी अप्रूव्ह करून ती इम्प्लिमेंट करायला सांगाल का? सदस्यांनी सांगितल्याप्रमाणे मी असहाय्यता नाही मांडत आहे, मी उपाय मांडत आहे. कारण आता क्लायमेट चेंज आणि पर्यावरण हा विषय आता ग्लोबल विषय आहे. पूर्ण जगाचं लक्ष याच्याकडे आहे आणि त्यामध्ये विविध वेगवेगळ्या विभागांना मिळून टास्क फोर्स तयार करायला फारसा वेळ लागणार नाही. पण तुम्ही जे सांगितलं ते अत्यंत महत्वाचं आहे की जुनी टेक्नॉलॉजी बऱ्याच ठिकाणी वापरली असते आणि ते STP तयार होईपर्यंत होणारं प्रदूषणाचं काय, तर नक्कीच तोही एक प्रश्न आहे. आणि म्हणून जे अस्तित्वात आहेत STP ते सुद्धा जरी नीट चालले तरी आपण बऱ्याच अंशी प्रदूषणावर विजय मिळवू शकतो, कमी प्रदूषण होऊ शकतं. म्हणून या टास्क फोर्सचा जास्त उपयोग होणार आहे. आणि त्याचबरोबर एक आन्सरेबल राहतील हे सगळे STPs, ह्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून होणार आहे. नवीन टेक्नॉलॉजीसाठीच मी आता सांगितलं की आम्ही एक खूप चांगली बैठक IIT पवई येथे घेतली. नवीन टेक्नॉलॉजीला वेलकम करायचा आमचा मानस आहे. नवनवीन टेक्नॉलॉजी याव्या आणि STP पण फार भला मोठा भव्य करण्यापेक्षा ते सुद्धा जर वेगवेगळ्या ठिकाणी ग्रॅव्हिटीचा अंदाज घेऊन छोटे छोटे STPs केले तर नद्यांचं प्रदूषण जास्त आपल्याला कंट्रोलमध्ये आणता येईल. आपल्या सांगलीची बैठक आम्ही वेगळी घेऊन टेक्नॉलॉजी बद्दल काय आपल्याला त्याच्यामध्ये सहकार्य करता येईल त्याच्यासाठी सहकार्य करू. लवकरच ती बैठक घेऊ. चला आता एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. अजय चौधरी. अध्यक्ष महोदय धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री ते सभागृहामध्ये उपस्थित आहेत. हा साहेब आपलाच प्रश्न आहे, कारण अभ्युदयनगरमध्ये आपण त्यांच्या पुनर्विकासाकरता C&G पॉलिसी जाहीर केली. आम्ही त्याचं स्वागत केलं, अभिनंदन केलं. आपला देखील धन्यवाद. मुख्यमंत्री म्हणून आपला सन्मान केला गेला. अध्यक्ष महोदय, आज तिथे सर्व लोक उपोषणाला बसलेले आहेत. अभ्युदयनगरमधली जनता लाक्षणिक उपोषण करते. अभ्युदयनगरच्या गणपतीच्या चौकामध्ये त्याचं कारण की 2 वेळा टेंडर निघालं, त्याला 7 वेळा मुदतवाढ दिली.
परंतु अध्यक्ष महोदय एकही विकासक आजपर्यंत टेंडर भरायला आला नाही. पण त्याचं कारण अतिशय वेगळं आहे. कारण म्हाडानी ज्या काय अटी आणि शर्ती घातलेल्या आहेत अध्यक्ष महोदय त्या समजण्याच्या पलीकडे आहे. म्हाडानी त्या टेंडरमध्ये काय मागितलंय? 635 फुटाचं घर दिले अभ्युदयनगर वासियांना, ते आपणच साहेब जाहीर केलं. परंतु त्यांनी स्वतः करता म्हाडाने हाऊसिंग स्टॉक मागितलाय, तो आहे 4,98,216 चौरस फूट. एवढी घरं आम्हाला बांधून द्यायची. म्हाडाने मुंबई बोर्डाने अधिकतम मूल्य किती मागितलंय? 1,249 कोटी रुपये. आणि म्हाडाने किती प्राधिकरण मूल्य मागितलंय? 1,345 कोटी रुपये. अध्यक्ष महोदय, हे पैसे द्यायला कोणी कॉन्ट्रॅक्टर तयार होत नाही आणि म्हणून अभ्युदय नगरवासियांचं स्वप्न भंग होते असं त्यांना वाटते. म्हणून ते आज उपोषणाला बसले. माझ्या आपल्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, साहेब आपणच तो प्रकल्प जाहीर केलात आणि मुंबईतला मराठी माणूस बाहेर जाऊ नये, त्याला तिथेच घर मिळावं असं आपण घोषणा केली. आपण त्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. म्हणून आपण जर मनात आणलं तर जी म्हाडाने ज्या काय मागण्या केल्यात त्या जर आपण कमी केला तर कोणीतरी एखादा विकासक पुढे येऊ शकेल. कारण आपण जे 635 चौरस फुटाचं घर जाहीर केलं त्यातलं एकही फूट कमी करणं म्हणजे महाराष्ट्र सरकारचा अपमान होईल. आपण दिलेला शब्द मोडला असं होईल. म्हणून लोकांचं कुठेही घर कमी न करता म्हाडाने ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या आपण कृपया जर कमी केल्या तर त्यांचं पुनर्विकासाचं स्वप्न साकार होईल असं मी आपल्या माध्यमातून सरकारच्या निदर्शनात आणू इच्छितो. माननीय अध्यक्ष महोदय, अभ्युदय नगरच्या संदर्भात अनेक वर्षापासून हा प्रश्न रखडला होता. यातल्या सगळ्या अडचणी आपण दूर केल्या आणि त्या ठिकाणी जी काही चर्चा चौधरी साहेब झाली त्या चर्चेमध्ये असं ठरलं होतं, आपण मुळामध्ये जो आराखडा तयार केला होता तो 600 फुटाचा केला होता. त्यावेळी त्या सगळ्या लोकांनी आपल्याला म्हटलं की नाही 635 स्क्वेअर फूट केलं पाहिजे. आपण त्यांना सांगितलं की आम्ही 635 स्क्वेअर फुटाने टेंडर बोलवू, जर विकासक 635 फुटांनी आला तर आम्हाला अडचण नाही आहे. पण समजा 635 फुटाने तो आला नाही तर जो ओरिजिनल प्लॅन आहे 600 फुटाचा तेवढी आम्ही देऊ आणि त्यानुसार आपण टेंडर काढू. आता आपण बरेच वेळा ट्राय या संदर्भात केलेला आहे. आपल्याकडे जे काही विकासक येत आहेत त्या विकासकांचं सातत्याने हे मत आहे की 600 स्क्वेअर फुटापर्यंत ते फिजिबल होतं, त्याच्यावर फिजिबल होत नाही. तथापि आपणही काही मुद्दे या ठिकाणी सांगितलेले आहेत. पुन्हा एकदा हे तपासून बघण्यात येईल. काही गोष्टी इकडच्या कमी करून काही गोष्टी इकडच्या कमी करून या संदर्भात फार चांगले विकासक आले आहेत. म्हणजे आपण जर ज्या लोकांनी इंटेंट दाखवला ते बघितले तर देशातले नामांकित विकासक आले आहेत. पण त्यांचं मत होतं की तुम्ही 600 635 चाललात ते आम्हाला फिजिबल होत नाहीये. तर त्या दृष्टीने एकदा सगळ्यांची चर्चा करून याच्या कंडिशन्स ज्या आहेत त्या मी रिफ्रेश करणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा नव्याने आपण त्याचं टेंडर काढू, जेणेकरून हे जे आलेले विकासक आहेत हे विकासक त्यामध्ये आपल्याला पूर्णपणे मदत करतील. करू सुरू रिप्लाय. माननीय मुख्यमंत्री. महाराज, उद्या आपण महिला दिवस साजरा करतोय, म्हणजे आज आपण सभागृहात करतोय पण खरं 8 मार्च हा महिला दिवस आहे. अध्यक्ष महाराज, समग्र शिक्षा योजनेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांचं आझाद मैदानावर पहिल्या दिवशीपासूनच म्हणजे आपल्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीपासूनच बेमुदत उपोषण सुरू आहे. अंगणवाडी मदतनीस आणि शिक्षकांचंही बेमुदत उपोषण चालू आहे आणि कडक ऊन असल्यामुळे तिथं काल महिला बेहोश झाल्यात अशी परिस्थिती आहे. मला आपण राज्यपालाच्या अभिभाषण उत्तर देता आहात आणि आपण त्याच्यामध्येही लाडकी बहीण आणि या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण या समग्र शिक्षण योजनेअंतर्गतल्या याच्यामध्ये काही लोकांना रेग्युलर केलं आणि काही लोकांना आपण त्याच्यात रेग्युलर केलेलं नाही. हे रेग्युलर करण्याच्या बाबतची भूमिका आहे. एकाला एक वेगळा नाही आणि त्याच याच्यामधल्या दुसऱ्याला दुसरा नाही असं करता येणार नाही. अंगणवाडी शिक्षिका आणि मदतनीसच्या बाबत सुद्धा आपली भूमिका आपण स्पष्ट केलेली होती, पण अजूनपर्यंत घोषणा केलेली आहे पण त्याची अंमलबजावणी झालेली नाही. आणि मला आपल्याला नम्र विनंती आहे की ते आंदोलन तिथं चाललेलं आहे, उन्हाचा कडाका वाढत चाललेला आहे, काही घटना होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे आणि त्या आंदोलन त्यांच्या मागण्या मान्य करून
ते आंदोलन सोडवलं गेलं पाहिजे, एवढीच माझी आपल्याला या पॉइंट ऑफ प्रिपरेशनच्या माध्यमातून माननीय नाना भाऊंनी जो विषय या ठिकाणी निदर्शनास आणून दिलेला आहे, संबंधित मंत्र्यांना सांगण्यात येईल, त्यांच्या शिष्टमंडळाशी चर्चा करून त्यांच्या काय मागण्या आहेत त्या समजून कशा सोडवता येतील याकरता पुढाकार घ्यायला संबंधित मंत्री त्याच्यामध्ये लक्ष घालतील. नंतर मांडून द्या. अरे उठबस खूप करावं लागतं. आता उत्तर झाल्यावर माननीय मुख्यमंत्री तुमचा पॉइंटही समजून घेतो आणि इन्फॉर्मेशन नंतर घेऊन घेतो. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावरील जो धन्यवादाचा प्रस्ताव आहे, या प्रस्तावावर तब्बल 50 सदस्यांनी या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं. यामध्ये सन्मान्य श्री अर्जुन खोतकरजी, श्री चेतन तुपेजी, श्री राम कदमजी, श्री भास्करराव जाधव, श्री रमेशजी बोरनारे, श्री छगनराव भुजबळजी, श्री अमित झनकजी, श्री सुधीरभाऊ मुनगंटीवारजी, श्री शेखर निकमजी, श्री संजय गायकवाडजी, श्री जयंतराव पाटीलजी, श्री रत्नाकर गुट्टेजी, श्री राहुल कुलजी, श्री रईसभाई शेख, श्री सुनील प्रभुजी, श्री अतुल भोसलेजी, श्रीमती स्नेहाताई दुबे, श्रीमती मंजुळाताई गावित, श्री विजयसिंह पंडित, श्री हेमंत भोगले, श्री सुमित वानखेडे, श्री निलेशजी राणे, श्री हिरामणजी खोसकर, श्री रोहित पवार, श्री अनिल मांगुळकर, श्रीमती श्वेताताई महाले, श्री विलास भुमरे, श्री कैलास पाटील, श्री सत्यजित देशमुख, श्री चंद्रदीप नरके, श्री वरुण सरदेसाई, श्री अभिमन्यू पवार, श्री सुहास बाबर, श्री अभिजित पाटील, श्री बाबासाहेब देशमुख, श्री प्रताप अडसड, श्री अमोल खताळ, श्री संजय मेश्राम, श्री गजानन लवटे, श्री प्रवीण दटके, श्री विठ्ठलराव लंघे, श्री रोहित पाटील, श्री मनोज जामसुतकर, श्री संजय उपाध्याय, श्री सिद्धार्थ खरात, श्री सिद्धार्थ शिरोळे, श्री देवेंद्र कोठे, श्री प्रवीण स्वामी, श्री हारून खान, श्री बालाजी काळे अशा जवळपास 50 सदस्यांनी या ठिकाणी आपलं म्हणणं मांडलं. काहींनी अतिशय चांगल्या सूचना केल्या, काहींनी थोडी टीका देखील केली आणि मला असं वाटतं की एकूणच राज्याच्या धोरणांवर एक खूप समग्र अशा प्रकारची चर्चा आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळाली. पहिल्यांदा तर मी माननीय राज्यपाल श्री CP राधाकृष्णनजी यांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी आपल्या अभिभाषणाच्या माध्यमातून राज्याची पुढची दिशा ही मांडण्याचा प्रयत्न केला. FDI असेल, रोजगार असेल, कौशल्य विकास असेल, शेती असेल, सिंचन असेल, सोयाबीनची विक्रमी खरेदी असेल, रस्ते सुधारणा, शक्तीपीठ महामार्ग, वीज, आवास योजना, शैक्षणिक उपक्रम, आरोग्य, क्रीडा, मराठीचा अभिजात दर्जा अशा सर्व समावेशक विषयांवर माननीय राज्यपालांनी त्या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. आणि मला याही गोष्टीचा आनंद आहे की सभागृहातल्या जवळपास 17.36% एवढ्या सदस्यांनी या चर्चेमध्ये भाग घेतला. फक्त आमच्या नानाभाऊंनी का घेतला नाही, काँग्रेस पक्षाने नानाभाऊचं नाव इथेही कापलं का असा प्रश्न मला या निमित्ताने येतोय. त्यामुळे आमच्या विदर्भाचा आवाज असा जर दाबण्याचा कोणी प्रयत्न जयंतराव करणार असेल, नाही असं नाही आहे. नानाभाऊ एक बुलंद आवाज आहे, असं कसं चालेल? तुम्ही एकतर ते 3-4 दिवस रंगबिरंगी कपडे घालून येत होते, त्यामुळे मला वाटलं आता नानाभाऊ जरा दुसऱ्या माहोलमध्ये आले आहेत, पण आज पुन्हा ते आपला पांढरे कपडे या ठिकाणी घालून आले. पण काही हरकत नाही. मला असं वाटतं की राहुल नाही, कालच आले होते राहुलजी. अच्छा, त्यामुळे पण काय हरकत नाही. मला असं वाटतं की राज्यातल्या जनतेने एक खूप मोठं मॅन्डेट या सरकारला दिलं आणि महायुतीच्या पक्षांवर एक मोठा विश्वास या ठिकाणी राज्याच्या जनतेने दाखवला आणि त्या विश्वासाला अनुरूप कार्य हे आमच्या महायुतीच्या सरकारकडनं केलं पाहिजे
याबद्दल एक भविष्याची वाटचाल आपण त्या ठिकाणी ठरवली आणि त्यानुसार आज राज्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची कामं या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. खरं म्हणजे हा जो जनादेश आहे हा जसा दणदणीत जनादेश आहे तसाच तो जनादेश खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधानाचा मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गाने चालण्याचा हा जनादेश आहे असं आम्ही या ठिकाणी समजतो. आणि म्हणूनच आज छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, हे आपली सर्वांचीच दैवत आहेत. आणि म्हणूनच गडकिल्ल्यांचं अतिक्रमण काढण्याची सुरुवात देखील आता आपण केलेली आहे. महाराजांचे 12 किल्ले युनेस्कोचे वर्ल्ड हेरिटेज साईट झाले पाहिजेत याकरता नॉमिनेशन आपण केलंय. आमचे मंत्री आशिष शेलारजी हे त्या ठिकाणी पॅरिसला जाऊन युनेस्कोमध्ये एक प्रेझेंटेशन देखील करून आले. मे महिन्यामध्ये मला देखील त्यांनी निमंत्रित केलेलं आहे आणि त्यातून खऱ्या अर्थानं तुम्हाला घेऊन चलो. त्यामुळे एक गोष्ट निश्चितपणे या ठिकाणी सांगितली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात, छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात अत्युच्च अशा प्रकारचा आदरभाव असलेलं हे सरकार आहे. जयंतराव, आम्ही कधीही छत्रपतीच्या स्मारक, छत्रपतींच्या कुटुंबाला त्या ठिकाणी दाखले मागितले नाहीत, कधीच नाही मागितले की तुम्ही खरंच छत्रपतींचे वारस आहात अशा प्रकारचा दाखला काय, हे मागणाऱ्यांपैकी आम्ही नाही आहोत. आमचा विश्वास आहे छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आपण सगळे आहोत हे मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. आज हे सरकार आल्यानंतर एक 100 दिवसाचं मिशन आपण हातामध्ये घेतलेलं आहे. या 100 दिवसाच्या मिशनमध्ये अगदी तालुका स्तरापर्यंतची जी कार्यालये आहेत त्यांना 7 गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये लोकाभिमुखतेपासून तर तिथलं रेकॉर्ड साफ करणे, रेकॉर्ड ठीक करण्यापासनं, तिथल्या सोयी सुविधा तयार करण्यापासनं, लोकांना भेटायच्या वेळा ठरवण्यापासनं तर कामं पूर्ण करण्यापर्यंत अशा प्रकारचे 7 कामं आपण त्या ठिकाणी दिली आहेत. आणि मंत्रालयातल्या प्रत्येक विभागाला या 100 दिवसात त्यांनी काय काम करायचं या संदर्भात त्या प्रत्येक विभागाने आपलं टार्गेट फायनल केलं आणि त्याचं प्रेझेंटेशन केलेलं आहे. त्याचा एक मिड टर्म रिव्ह्यू आम्ही घेतला ज्याच्यामध्ये काही काही विभागांनी अतिशय सुंदर काम केलेलं आहे. आणि 15 एप्रिलला हा कार्यक्रम सुरू झाल्यापासून 100 दिवस पूर्ण होत आहेत. 15 एप्रिल नंतर पुढचे 15 दिवस त्या ठिकाणी क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांना आपण नेमलाय. ही क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया प्रत्येक विभागाचं आणि प्रत्येक ऑफिसचं तालुका स्तरापर्यंत मूल्यमापन करेल आणि या संपूर्ण निकषावर 100 दिवसाच्या त्यांनी किती काम केलं याचा इंडेक्स तयार करेल आणि ज्यांना 50% कमी मार्क असतील त्यांना निगेटिव्ह लिस्टमध्ये टाकलं जाईल आणि 1 मेला ज्यांनी उत्तम काम केलेलं आहे त्यांचं या ठिकाणी स्वागत आणि सत्कार हा राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल. एक नवीन कल्चर हे आपल्याला कसं आणता येईल या संदर्भातला प्रयत्न हा आमच्या माध्यमातून या ठिकाणी चाललेला आहे आणि मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांचं सहकार्य त्याच्यामध्ये निश्चितपणे मिळेल. गेल्या काही काळामध्ये आमच्या माध्यमांची आवडती बातमी झाली आहे. काही झालं की फडणवीसांनी शिंदेच्या प्रोजेक्टला स्थगिती दिली. एक पेड बातमी झालेली आहे. पहिल्यांदा लक्षात ठेवा, स्थगिती देण्याकरता मी उद्धव ठाकरे नाही आहे.
या ठिकाणी यापूर्वी देखील मी स्पष्ट केलं की जे जे राज्याच्या हिताचं आहे ते सुरू करत असताना शिंदे साहेबांसोबत सुरुवातीला मीही होतो, नंतर दादाही होते. त्यामुळे घेतलेले जे निर्णय आहेत या निर्णयांची जबाबदारी ही एकट्या एकनाथराव शिंदेची नाही आहे, ती आमची तिघांची देखील जबाबदारी आहे. आणि ज्या ठिकाणी काही गोष्टी आम्हाला आढळल्या, प्रशासन आपणही चालवलंय, खालच्या स्तरावर गडबड होतात, त्या ठिकाणी चर्चा करूनच स्थगिती दिलेली आहे. पण मला तर आश्चर्य वाटतं, म्हणजे माझ्याकडे आता मी तुमचा वेळ घेत नाही, अनेक इन्सिडेन्सेस आहेत. विभागीय आयुक्तांनी आपल्या स्तरावर स्थगिती दिली तरी देवेंद्र फडणवीसांचा दणका. खात्याच्या मंत्र्याने स्वतःच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या निर्देशानुसार त्या ठिकाणी स्थगिती दिली तरी देखील फडणवीसांनी शिंदेच्या खात्यामध्ये स्थगिती दिली. एक गोष्ट माध्यमांनाही सांगतो आणि आपल्यालाही सांगतो, दादांचं काय आहे की दादा थेट अटॅकच करतात ना, त्याच्यामुळे कोणी फार वाटे जात नाही. त्यामुळे एक गोष्ट सांगतो, हे समन्वयानं चालणारं सरकार आहे. या सरकारमध्ये सगळे निर्णय आम्ही तिघही मिळून घेतो आणि एक गोष्ट अजून सांगतो, बैठका होतात. आता काही बैठकांना दादा असतात, काहींना शिंदे साहेब असतात, काहींना दोघंही असतात, काहींना दोघांपैकी की असतो. जो आला नाही तो नाराज, बैठकीला आला नाही म्हणजे नाराज. मला असं वाटतं की क्वालिटीच्या बातम्या माध्यमांनाही सापडत नाही आहेत आणि विरोधकांनाही क्वालिटीची टीका करता येत नाही आहे, असं मला कुठेतरी तुमचे अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये सोयाबीनच्या खरेदीच्या संदर्भात या ठिकाणी सांगण्यात आलं की सोयाबीनची खरेदी झाली नाही. पहिल्यांदा तर मी या ठिकाणी आपल्या लक्षात आणून देतो की एकूण सोयाबीनचा जो हमी भाव आहे तो 4,892 रुपये इतका घोषित करण्यात आला होता, जो मागील वर्षीपेक्षा 292 रुपये इतका जास्त होता. महाराष्ट्रामध्ये लागवडीखालील क्षेत्र हे 50 लाख हेक्टर होतं आणि या संदर्भात एकूण जी काही खरेदी आपण सुरू केली, नाफेडद्वारे 403, NCCF द्वारे 159, अशा 562 केंद्रावर आपण ही खरेदी जी आहे ती सुरू केली. आणि केवळ महाराष्ट्र राज्य असं आहे की ज्या राज्यातल्या खरेदीला केंद्र सरकारने 2 वेळा एक्सटेन्शन दिलं. अजूनही आपण तिसरं मागितलेलं आहे, पण 2 वेळा एक्सटेन्शन दिलं आणि जवळपास आपण या ठिकाणी 11,21,385 मेट्रिक टन एवढी सोयाबीनची खरेदी केलेली आहे. ही खरेदी जी आहे ही अतिशय विक्रमी अशा प्रकारची खरेदी आहे. मग याच हंगामात इतर राज्यांच्या तुलनेत आपली खरेदी कशी आहे? तर आपण बघा, जी सोयाबीनचं सगळ्यात जास्त उत्पादन करणारं राज्य मध्य प्रदेश आहे. मध्य प्रदेशमध्ये झालेली खरेदी ही 6,22,000 मेट्रिक टन आहे. कर्नाटकमध्ये फक्त 18,000 मेट्रिक टन आहे. तेलंगणामध्ये 83,000 मेट्रिक टन आहे. राजस्थानमध्ये 98,000 मेट्रिक टन आहे आणि गुजरातमध्ये 54,000 मेट्रिक टन आहे. आपली 11,21,386 मेट्रिक टन आहे. म्हणजे हे जे सगळी राज्य आहेत सोयाबीन उत्पादक, या सगळ्या राज्यांची एकत्रित खरेदी जर आपण हातामध्ये घेतली तर त्याही पेक्षा 2,44,335 मेट्रिक टन, म्हणजे यांच्या सगळ्यांच्या एकत्रित खरेदीपेक्षाही 128% जास्त खरेदी ही आपल्या महाराष्ट्र राज्याने या ठिकाणी केलेली आहे. आणि मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आजपर्यंतचा खरेदीचा रेकॉर्ड हा आपण मोडलेला आहे. यापूर्वी सगळ्यात जास्त खरेदी आपण 16-17 साली केली होती.
तो रेकॉर्ड आपण मोडलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात ही खरेदी जी आहे ही या ठिकाणी आपण केलेली आहे. अर्थात हे देखील खरं आहे की काही लोकांची खरेदी राहिली आहे, त्या संदर्भात आम्ही केंद्र सरकारला विनंती केली आहे. पण खरं सांगायचं झालं तर यावेळेस अवस्था अशी झाली की ही खरेदी संपल्यानंतर तूर खरेदी सुरू करायची होती, एकही गोडाऊन बाकी नव्हतं. राज्यात गोडाऊनच शिल्लक नव्हतं, सगळे गोडाऊन सोयाबीनने भरले होते. शेवटी खासगी गोडाऊन आपण भाड्याने घेतले आणि त्यातनं तुरीची खरेदी आपण सुरू केली. कापसाच्या खरेदीच्या संदर्भात देखील या ठिकाणी आपण ती खरेदी जी आहे ती हमीभावाने सुरू केलेली आहे. या संदर्भात 124 खरेदी केंद्र आपण सुरू केलेले. 28/2/2025 अखेर एकूण 137 लाख क्विंटल हा FAQ प्रतीचा कापूस आपण खरेदी केलाय आणि 50,000 क्विंटलच्या वर ज्या ठिकाणी कापूस आहे अशा कुठल्याही ठिकाणी नवीन केंद्र देण्याची या ठिकाणी राज्य सरकारची तयारी आहे. त्यामुळे अधिकची केंद्र लागली तरी ती आपण देणार आहोत. हमी भावाने तूर खरेदी आपण सुरुवात केलेली आहे. जवळपास आपण बघितला तर यावेळेस हमी भाव चांगला दिलेला आहे. 7,550 इतका प्रति क्विंटल हमी भाव दिला, जो मागील वर्षीपेक्षा 550 रुपये जास्त आहे. आणि यामध्ये जवळपास लागवडी खालचं क्षेत्र 12.10 लाख हेक्टर आहे आणि 11 लाख टन आपलं उत्पादन आहे. आता या ठिकाणी जवळपास आपण जी खरेदी करतो आहोत त्याच्यामध्ये पहिलं टार्गेट आपलं 2,97,430 मेट्रिक टनाचं आहे, ज्याची नोंदणी झालेली आहे आणि ही खरेदी जी आहे ती खरेदी आपली या ठिकाणी सुरू आहे. यासोबत एक तालुका एक बाजार समिती हा जो विषय या ठिकाणी आला तोही करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की शेतमालाच्या खरेदीमध्ये कुठेही राज्य सरकार मागे पडणार नाही, हा विश्वास या निमित्ताने मी देतो. खरं तर आपण राज्यामध्ये सिंचनाच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम गेल्या काही वर्षांमध्ये केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की जवळपास 160 प्रकल्पांना आपण फेरप्रशासकीय मान्यता दिली आहे. प्रकल्प वेगाने आपण पूर्ण करतो. पण हे सगळं करत असताना महाराष्ट्राला कायमचं दुष्काळ मुक्त करण्याकरता एकीकडे जलसंधारणाच्या माध्यमातून जलयुक्त शिवार 2 ही योजना आपण अंमलात आणली आणि त्यासोबत राज्यामध्ये अतिशय महत्वाकांक्षी असे नदीजोड प्रकल्प आपण हातामध्ये घेतले आहेत. यामध्ये गोदावरी खोऱ्यातल्या वैनगंगा उपखोऱ्यातलं वाहून जाणारं 62.57 TMC पाणी हे बुलढाणा जिल्ह्यातल्या नळगंगा उपखोऱ्यामध्ये वळवण्याच्या संदर्भातला जो आपला प्रकल्प आहे हा अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पामुळे नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा आणि आता वाशिमचं देखील अन्वेषण आम्ही चालू केलेलं आहे. या सगळ्या 7 जिल्ह्यांतल्या जवळपास 10 लाख एकर जमिनीला याचा फायदा होणार आहे. याच्यामध्ये 31 नवीन धरणं, 6 धरणांची उंची वाढ आणि 426 किलोमीटरचा कालवा म्हणजे 426 किलोमीटरची नवीन नदी आपण तयार करतो आहोत. आणि जवळपास याच्या 87,342 कोटी रुपयांना प्रकल्पाला मान्यता दिली आहे. सर्वेक्षण आणि अन्वेषण हे जे 2 भाग आहेत याच्यामध्ये 1232 कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. सर्वेक्षणाचं 385 कोटी रुपयाच्या कामाला 13 जानेवारीला वर्क ऑर्डर देखील दिलेली आहे. प्रकल्प अहवाल तयार होऊन प्रत्यक्ष काम सुरू व्हायला 2 वर्ष याला लागतील, टेंडर वगैरे सगळं करून, कारण खूप मोठं काम आहे. आणि त्यानंतर साधारणपणे 6 ते 8 वर्षामध्ये हे काम पूर्ण होणं अपेक्षित आहे. आणि यामुळे संपूर्ण विदर्भाचं चित्र हे पूर्णपणे बदलेल आणि कुठेही दुष्काळ आपल्याला दिसणार नाही, अशा पद्धतीचं हे काम आपण या ठिकाणी हातामध्ये घेतलेलं आहे. यासोबत आपण अजून जे काही कामं हातामध्ये घेतलेली आहेत त्यात एक महत्वाचं पश्चिम वाहिनी वैतरणा उल्हास उपखोऱ्यातील अतिरिक्त पाणी मराठवाडा प्रदेशातील गोदावरी खोऱ्यात वळवण्याकरता आपण एक त्या ठिकाणी काम हातात घेतलंय. या संदर्भात आपण 17/9/2019 ला शासन निर्णय घेतला होता आणि त्यानंतर
जी काही समिती आपण गठीत केली होती त्या समितीच्या अहवालानुसार आपण उल्हास खोऱ्यातनं 34.80 टीएमसी, वैतरणा खोऱ्यातून 19.90 टीएमसी असं एकूण 54.70 टीएमसी पाणी हे वळवणार आहोत. त्या दृष्टीने आपण त्याचं संपूर्ण माझ्याकडे विवरण आहे, ते सगळं विवरण मी देणार नाही, पण साधारणपणे या 54 टीएमसी पाणी मराठवाड्यात वळवण्याकरता सविस्तर प्रकल्प अहवाल हा तयार करण्याकरता आपण निविदा काढलेली आहे 61 कोटी रुपयाची. आणि या प्रकल्पाचे फायदे काय आहेत तर जायकवाडीच्या धरणाच्या वरील बाजूस मंजूर पाणी वापर 115 टीएमसी आहे, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी आपण 160 टीएमसीची धरणं बांधली आहेत आणि त्यामुळे या खोऱ्यामध्ये 45 टीएमसीची तूट तयार झाली आहे. आणि म्हणूनच मग उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा, कुठेतरी नाशिक नगर आणि संभाजीनगर असे जे वाद निर्माण होतात, या प्रकल्पामुळे हे वाद नेहमी करता बंद होणार आहेत. कारण 45 टीएमसीची तूट आहे आणि 54 टीएमसीचं नियोजन हे आपण या माध्यमातून करतोय. त्यामुळे मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात सिंचनाकरता आणि पिण्याच्या पाण्याकरता या ठिकाणी आपल्याला पाणी उपलब्ध होईल. आणि जसं मी सांगितलं की आज आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये संभाजीनगर आणि जालना हे सगळं जे आपलं क्लस्टर आहे हे एक नवीन औद्योगिक क्लस्टर म्हणून या ठिकाणी तयार होत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी पाण्याची मोठी आवश्यकता पडणार आहे. त्याला देखील या प्रकल्पातनं एक मोठा फायदा हा निश्चितपणे होईल. याच सोबत आपण दमणगंगा एकदरे गोदावरी हा प्रकल्प घेतलेला आहे. त्यासोबत दमणगंगा वैतरणा गोदावरी हा प्रकल्प घेतलेला आहे आणि पार गोदावरी याचा आपण हाही प्रकल्प आपण घेतलेला आहे. आणि त्यासोबत नार पार गिरणा या प्रकल्पाच्या आपण टेंडर देखील काढलेलं आहे. आणि यातनंही मोठ्या प्रमाणात जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यातल्या म्हणजे नाशिक जिल्ह्यातल्या कळवण, देवळा, मालेगाव आणि जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात याचा फायदा होणार आहे. याचं देखील टेंडर आपण काढलेलं आहे. एवढंच नाही तर आता एक अभ्यास आपण करतो वॅपकॉसच्या माध्यमातून की कोयना धरणातनं जे वाहून जाणारं पाणी आहे ते लवादाच्या निर्णयाला धक्का न लावता आपल्याला कोकणात कसं वापरता येईल या संदर्भातला एक अभ्यास या ठिकाणी आपण सुरू केलेला आहे. जून 25 पर्यंत वॅपकॉसच्या माध्यमातून या संदर्भात आपल्याला पूर्णपणे त्याची माहिती किंवा त्याचा जो प्रस्ताव आहे तो प्राप्त होणार आहे. दमणगंगा पिंजाळ देखील आहे आणि तापी मेगा रिचार्ज हा एक महत्वाचा प्रकल्प आहे. आतापर्यंत या प्रकल्पातली अडचण अशी होती की या प्रकल्पामध्ये मध्य प्रदेश सोबत करार करायचा होता आणि मध्य प्रदेशचं सरकार तयार नव्हतं. पण मला सांगताना आनंद वाटतो की मध्य प्रदेशच्या सरकारच्या कॅबिनेटने या प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रापासून विदर्भापर्यंतचा संपूर्ण खारपाण पट्टा आता या प्रकल्पामुळे लाभान्वित होणार आहे. अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे कारण तापी नदीमुळे या भागामध्ये जो एक एल्युअल फॉल्ट तयार झालेला आहे तो फॉल्ट असा आहे की सगळं पाणी शोषून घेतो. त्यामुळे त्या ठिकाणी कितीतरी टीएमसी पाणी शोषलं जातं. त्याचा उपयोग जर आपण केला आणि आम्ही स्वतः मागच्या काळात तिथे गेलो होतो, असं सरस्वती नदीसारखं ते आतून वाहत येतं आणि त्या ठिकाणी विहिरींमध्ये ते पाणी जाताना आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात ते पाणी उपलब्ध होणार आहे. या महिन्याच्या शेवटी किंवा पुढच्या महिन्यामध्ये भोपाळमध्ये इंटरस्टेट बोर्डाची बैठक घेऊन दोन्ही राज्य याच्यावर स्वाक्षरी करतील आणि आपल्या खारपाण पट्ट्याचा सगळ्यात महत्वाचा विषय जो आहे तो पूर्णपणे या ठिकाणी आपण सोडवू शकणार आहोत. ऊर्जा विभागाच्या माध्यमातून आपल्याला कल्पना आहे की आपण बळीराजा मोफत वीज योजना या ठिकाणी जाहीर केली आणि मोठ्या प्रमाणात 45 लक्ष कृषी पंप धारकांना मोफत वीज आपण त्या ठिकाणी पुरवतो आहोत. संपूर्ण आर्थिक वर्षाचा याचा खर्च जवळपास 14,000 कोटी रुपये आहे. मी माननीय वित्तमंत्र्यांचे आभार मानेन की माननीय वित्तमंत्र्यांनी या योजनेमध्ये कुठलीही कपात केली नाही, सुचवली नाही
आणि त्याला जे पैसे लागले ते पैसे दिल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोफत वीज ही प्राप्त होते. पण त्यासोबत एक महत्वाचा प्रकल्प जो देशाकरता पथदर्शी प्रकल्प ठरलेला आहे तो म्हणजे मुख्यमंत्री कृषी वाहिनी हा जो प्रकल्प आपण हातामध्ये घेतलाय. या प्रकल्पामध्ये आपल्याकडे जे आपण फिडर सेपरेशन केलेलं आहे आणि कृषीचे फिडर आपण वेगळे केलेले आहेत, एकूण कृषीला 16,000 मेगावॅट वीज आपल्याला द्यावी लागते. देशामध्ये कृषी करता सर्वाधिक वीज देणारं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे. आणि ही 16,000 मेगावॅट वीज जी आपण देतो, आपल्याला कल्पना आहे की त्याची लँडेड कॉस्ट 8 रुपये प्रति युनिट आहे. 8 रुपये प्रति युनिट. आणि आपण शेतकऱ्यांकडनं जेव्हा घेत होतो तेव्हाही ₹1.25 घेत होतो आणि ₹1.50 घेत होतो. म्हणजे साधारणपणे 6.5 रुपयाची सबसिडी आपण देत होतो. या सबसिडीमध्ये अर्धी सबसिडी ही बजेटमधून जायची, अर्धी सबसिडी आपण उद्योगावर त्या ठिकाणी लागली होती. त्यामुळे उद्योगाचे विजेचे दर देखील हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढले होते. आपण हा निर्णय घेतला की डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं आपली जी फिडर आहेत त्या फिडरचं सोलरायझेशन जर आपण केलं तर ट्रान्समिशनचे लॉसेस होणार नाही, प्रत्येकाला पंप बदला असं सांगावं लागणार नाही. आणि म्हणून हा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट हातामध्ये घेतला. मला सांगताना आनंद वाटतो, पूर्ण 16,000 मेगावॅटचं काम सुरू झालेलं आहे. जवळपास 2,000 मेगावॅटचं काम पूर्ण झालेलं आहे आणि 2026च्या डिसेंबर पर्यंत पूर्ण वीज जी आपण शेतकऱ्यांना देतो ही 100% वीज सोलारच्या माध्यमातून जाईल, अशा प्रकारचं नियोजन आपण केलं. आता याचा दुसरा फायदा काय आहे, जी वीज आपल्याला 8 रुपयाला पडायची ती वीज फक्त 3 रुपयाला आपल्याला पडते. म्हणजे युनिट मागे 5 रुपये आपण याच्यामध्ये वाचवतो आहोत. त्यामुळे पुढच्या काळात 2027 पासनं दादा आपण जी सबसिडी आम्हाला देताय त्या सबसिडीची म्हणजे तशी आवश्यकता पडेल, पण ती सबसिडी जी आहे ती कारण जेवढे पैसे सबसिडीतनं मिळत आहेत तेवढी विजेची खरेदीची कॉस्टच आपली कमी होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय महत्वाकांक्षी अशा प्रकारची ही योजना आपण कार्यान्वित केली आणि अतिशय रेकॉर्ड टाइम मध्ये या ठिकाणी केली. गतिशक्ती पोर्टलचा उपयोग करून आपण 9 महिन्यामध्ये सगळ्या विकासकांना जागा उपलब्ध करून दिल्या. काहींना खासगी घ्याव्या लागल्या. तिथे आपल्याला माहिती आहे आपण नवीन मॉडेल आणलं होतं की शेतकऱ्याच्या जमिनी या किरायाने घेता येतील, त्या त्यांनी किरायाने घेतल्या. आणि म्हणून जवळपास हे काम अतिशय वेगानं चाललेलं आहे. आणि साधारणपणे आपण जर या ठिकाणी बघितलं तर यातनं सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्याला 365 दिवस दिवसा वीज मिळणार आहे. कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. आणि जवळपास याच्यामध्ये शासनाच्या सबसिडीची 5,500 कोटी रुपयाची बचत होणार आहे आणि एकूण वीज खरेदी खर्चामध्ये 10,000 कोटी रुपयाची बचत या माध्यमातून होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं कार्बन उत्सर्जनामध्ये 25% कपात ही एकट्या या योजनेमुळे, म्हणजे जो ऊर्जा विभाग जे कार्बन उत्सर्जन करतं एकट्या या योजनेमुळे त्यात 25% पंकजाताई बसलेले आहेत म्हणून त्यांना सांगतो त्यांच्या विभागाला की आम्ही तुमच्या मॅन्डेटमध्ये बसतो आहोत आणि आम्ही 25% या ठिकाणी कपात करतो आहोत. यासोबत विकसित भारत याच्या अंतर्गत आपण एक महत्वपूर्ण निर्णय घेतला आणि आपण असं ठरवलं की 2030 सालापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण जी काही ऊर्जा वापरतो त्यातली किमान 50% ऊर्जा ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातून आली पाहिजे. आज ती मागच्या वर्षीपर्यंत केवळ 13% होती, पुढच्या वर्षी ती 25% होईल. मला सांगताना आनंद वाटतो, हाती घेतलेले प्रकल्प किंवा सुरू झालेले प्रकल्प जे 2030 सालापर्यंत पूर्ण होणार आहेत त्या प्रकल्पात ते पूर्ण झाल्यानंतर 2030 साली महाराष्ट्रामध्ये 52% वीज ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातून या ठिकाणी निर्मित होईल. आणि जे काही उद्दिष्ट प्रधानमंत्री मोदीजींनी ठरवलेलं आहे ते पूर्ण करणारं राज्य आपला महाराष्ट्र या ठिकाणी ठरेल. आपण रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार केलेला आहे, एनर्जी ट्रान्झिशन प्लॅन आपण तयार केलेला आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपण जर विचार केला तर केवळ आपल्याला आकडा सांगतो की 1947 पासून तर सन 2022 पर्यंत
75 वर्षात आपली कॉन्ट्रॅक्च्युअल कॅपॅसिटी म्हणजे जे पीपी आहेत, करारित क्षमता आहे, ही 36,000 मेगावॅट होती. मात्र गेल्या 2 वर्षामध्येच, केवळ 2 वर्षामध्ये आपण जे करार केलेले आहेत ते 45,000 मेगावॅटचे केलेले आहेत, 45,000 मेगावॅटचे. आणि यातले 36,000 मेगावॅटचे हरित ऊर्जेचे आहेत. आणि या माध्यमातून आपली जी काही क्षमता आहे ही 2030 पर्यंत 36,000 मेगावॅट वरनं 81,000 मेगावॅट पर्यंत आपण नेतो आहोत. आपल्याला जर $1 ट्रिलियन इकॉनॉमी करावी लागेल तर सर्वात जास्त आपल्याला विजेची गरज पडणार आहे. आज आपण महाराष्ट्राला डेटा सेंटर कॅपिटल केलाय. देशाच्या डेटा सेंटरची जवळपास 65% कॅपॅसिटी महाराष्ट्रात तयार झालेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आता डेटानी जी ऑइलची कॉस्ट होती त्याला सरपास केलाय. म्हणजे आता सगळ्यात श्रीमंत ज्यांच्याकडे तेल आहे ते नाही आहेत, आता सगळ्यात श्रीमंत ज्यांच्याकडे डेटा आहे ते झालेले आहेत. आणि ही जी इकोसिस्टीम आहे याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे, डेटा सेंटर याचं रॉ मटेरियल काय आहे, याचं रॉ मटेरियल वीज आहे. आणि म्हणून त्यांना हरित वीज आपल्याला देता आली पाहिजे. आणि यातनं डेटा सेंटरच्या रिव्होल्युशन मध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर असला पाहिजे या दृष्टीनं आपण या ठिकाणी प्रयत्न केलाय. आणि पुढच्या 5 वर्षाकरता आपण जे 45,000 मेगावॅटचे ऊर्जेचे करार केलेले आहेत, मला सांगताना आनंद वाटतो की गेल्या 2 वर्षातले करार हे वीज खरेदी करार आतापर्यंतच्या सर्वात कमी दरामध्ये आपण केलेले आहेत, सर्वात कमी दरामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे आपले दर आता देशाकरता बेंचमार्क दर झाले आहेत. आणि यातून कृषी आणि सौर ऊर्जीकरणाचे 16,000 मेगावॅट 3.7 रुपये प्रति युनिट, 11,450 मेगावॅटचे युटिलिटी स्तराचे मोठे सौर प्रकल्प 2 रुपये 70 पैसे प्रति युनिट, 4,300 मेगावॅटचे सौर आणि पवन हायब्रिड 3 रुपये 60 पैसे प्रति युनिट, 28,000 मेगावॅटचे पंप स्टोरेजचे प्रकल्प 3 रुपये 20 पैसे प्रति युनिट आणि 1,500 मेगावॅटचे बॅटरी स्टोरेजचे प्रकल्प ज्यामध्ये आपल्याला 2.19 अशी याची किंमत येते आहे. आणि नाही 4.60 एवढी याची किंमत येते आहे. यामुळे एकूणच वीज खरेदीचा जो दर आहे हा दर आता आपण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कमी केलेला आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना आपण या ठिकाणी सुरू केली आणि आपला परफॉर्मन्स यातला का चांगला आहे असं मी सांगू इच्छितो की 8 वर्षामध्ये सौर पंपाची योजना सुरू झाल्यानंतर 8 वर्षामध्ये राज्यात 1,84,000 पंप स्थापित करण्यात आले. मात्र मागच्या 1 वर्षामध्ये 2.25 लाख पंप हे सौर कृषी पंप आपण स्थापित केलेले आहेत. आता आपला दर प्रति दिवशी 1,000 पंप आपण लावतो. आपल्याला हा दर 1,500 पर्यंत न्यायचा आहे. आणि आपण शेतकऱ्यांना चॉईस दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात आपण एजन्सीज एम्पॅनल केलेल्या आहेत आणि त्यातनं आपण हे करतो. आणि नुसत्या या 2,75,000 सौर कृषी पंपामुळे मागच्या 1 वर्षामध्ये 14 लाख एकर जमिनीला सिंचन क्षमता प्राप्त झालेली आहे. हे देखील मला लक्षात आणून द्यायचं आहे. एक अत्यंत केंद्र सरकारची महत्वाची योजना आहे प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त वीज योजना. ही अत्यंत महत्वाची योजना आहे. देशामध्ये यातही आपण पहिल्या क्रमांकावर आहे. या योजनेमध्ये जे आपले 300 युनिट पर्यंतचे जे ग्राहक आहेत या ग्राहकांना या योजनेच्या माध्यमातून रूफटॉप सोलर करता येतं आणि अतिरिक्त वीज झाली तर ती आपण विकत घेतो. त्यांना पाहिजे तेवढी वीज ते वापरू शकतात. अशा प्रकारची योजना आहे. त्यामुळे त्यांना विजेचं बिल येत नाही. याच्यामध्ये आतापर्यंत 1,30,000 घरगुती ग्राहकांनी या ठिकाणी रूफटॉप सोलर हे प्रस्थापित केलाय. त्यांना 1,000 कोटीपेक्षा जास्त सबसिडी आपण दिलेली आहे. आणि आता आपण हा निर्णय केलाय प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जी नवीन 20 लाख घरं आपण घेतो आहोत या प्रत्येकाला योजनेतच आपण सोलार देणार आहोत. त्यामुळे त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या कुठल्याही ग्राहकाला त्या ठिकाणी विजेचं बिलच येणार नाही अशा प्रकारची व्यवस्था ही आपण केलेली आहे. आता
केंद्र शासनाच्या धर्तीवर एक नवीन योजना आम्ही तयार करायला घेतलेली आहे. या योजनेमध्ये आपल्याकडे आपले एकूण जे घरगुती ग्राहक आहेत, या घरगुती ग्राहकांच्या 70% ग्राहक हे 0 ते 100 युनिट इतकी वीज वापरतात. या 70% ग्राहकांकरता पंतप्रधान सूर्यघर मुफ्त वीज योजनेच्या धर्तीवर राज्याची योजना आम्ही तयार करतो आहोत की ज्या योजनेमुळे हे 70% ग्राहक त्या योजनेचा लाभ घेऊन आपल्या घरावर सोलर लावू शकतील आणि हे 70% ग्राहक म्हणजे जवळपास 1.5 कोटी ग्राहक हे विजेच्या बिलापासून पूर्णपणे मुक्त होऊ शकतील. या संदर्भात योजना अजून जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि त्या संदर्भात माननीय अर्थमंत्र्यांशी देखील आमची चर्चा चाललेली आहे. पण फार सपोर्ट आम्हाला बजेटरी घ्यावा लागणार नाही. त्याला आम्ही ज्या प्रकारे स्ट्रक्चर करतो आहोत त्यातनं अतिशय चांगली अशा प्रकारची योजना आपण करतो आहोत. एक अजून महत्वाची गोष्ट मला आपल्या लक्षात आणून द्यायची आहे ती म्हणजे मल्टी इयर टॅरिफ पिटिशन, बहुवार्षिक वीज दर निर्धारण याचिका. आपल्याला कल्पना आहे की MERC झाल्यानंतर गेल्या 10 वर्षामध्ये पहिल्यांदा 2 वर्षाचं मग 3 वर्षाचं, आता MERCने 5 वर्षाचं टेरिफ प्लॅन आपल्याला द्यावा लागतो आणि ते 5 वर्षाचा टेरिफ प्लॅन आपला अप्रूव्ह करून देतात. म्हणजे कुठल्या ग्राहकाकडनं किती पैसे आपण वसूल करणार आणि हा जो 5 वर्षाचा प्लॅन असतो त्यानुसारच पुढची 5 वर्ष आपल्याला विजेचे दर ठरले जातात. ते जे दर ठरवतील तर ऑटोमॅटिक लागू होतात, आपल्या कंपन्यांना ते लागू करावे लागतात. आजपर्यंत जर आपण बघितला तर आपला जो दरवर्षी विजेचा रेट वाढतो, दरवर्षी तो 9% वाढतो. म्हणजे कुठे कोळशात वाढ झाली, याच्यात वाढ झाली. आपण जर गेल्या 20 वर्षाचा विजेचा दरांचा आढावा घेतला तर कुठलंही सरकार असो दरवर्षी 9% किमान आपले विजेचे दर हे या ठिकाणी वाढत असतात. आणि यावेळेस आपण जो रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार केला, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या या ज्या उपाययोजना केल्या आहेत त्यामुळे येत्या 5 वर्षामध्ये 1,13,000 कोटी रुपयाची बचत होणार आहे. 1,13,000 कोटी रुपयाची बचत. आणि म्हणून पहिल्यांदा आमच्या वीज वितरण कंपनीने 5 वर्षाचा जो टेरिफ प्लॅन दिलेला आहे त्याच्यामध्ये आपण विजेचे भाव कमी करतोय. दरवर्षी 9% वाढणारे भाव हे कमी होत जाणार आहेत. आणि तुम्ही जर 9%च्या वाढीनं 5 वर्षाचं जी काही वाढ अपेक्षित होती आणि ऍक्च्युअल 2030 साली आपण जे काही वसूल करणार आहोत यातला फरक पाहिला तर अनेक कॅटेगरीमध्ये तो 10-10 रुपयांनी कमी आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की यामध्ये हे जे 70% ग्राहक मी सांगितले जे 0 ते 100 युनिट वाले आहेत यांच्या जे काही यांच्याकडनं आपण दर घेतोय ते वाढवायच्या ऐवजी आपण या 5 वर्षामध्ये 24% कमी करतोय. म्हणजे जोपर्यंत ते रूफटॉपवर येतील पण आज तर त्यांना बिल द्यायचं आहे ते 24% कमी करतो. त्यानंतर आपण 100 ते 300 युनिट हा देखील एक खूप मोठा या ठिकाणी घटक आहे. 100 ते 300 युनिटच्या ग्राहकांना 17% आपण घट करतोय. आणि एकूण जर आपण विचार केला तर 95% घरगुती ग्राहकांना वीज दरामध्ये या मल्टी इयर टॅरिफ पिटिशन मध्ये दिलासा मिळणार आहे. त्यांचे विजेचे दर हे आपण या ठिकाणी कमी करतो आहोत. आणि यासोबत एक नवीन योजना आपण आणतो आहोत. घरगुती ग्राहकांनी स्मार्ट मीटर लावायचं, प्रीपेड नाही, प्रीपेडवर बंदी टाकली. स्मार्ट मीटर लावायचं आणि त्यांनी स्मार्ट मीटर लावलं तर त्यांना पुढच्या 5 वर्षामध्ये दिवसा जी वीज वापरतील त्याच्यामध्ये 10% रिबेट आम्ही देणार. 10% रिबेट दिवसा वापरलेल्या विजेमध्ये. मला असं वाटतं की यामुळे मोठ्या प्रमाणात ऊर्जा क्षेत्रामध्ये आपण परिवर्तन करतो. म्हणजे सांगितलं नाही, अधिकृतने घोषित केलं होतं त्याप्रमाणे काढली. आता सगळ्यांना सांगितलं ओनली पोस्टपेड. कोणी मागितलं तर प्रीपेड म्हणजे ऑन डिमांड बट नो कंपल्शन. मला हे सांगताना आनंद वाटतो की मागील 2 वर्षामध्ये आपल्या या सगळ्या सौर ऊर्जीकरण, एनर्जी ट्रान्झिशन प्लॅन या सगळ्या गोष्टींमुळे
आपल्या ऊर्जा विभागाला 21 अवॉर्ड मिळालेले आहेत, 21 अवॉर्ड्स. आणि हे सगळे अवॉर्ड केंद्र सरकारचे, देशातल्या बेस्ट इन्स्टिट्यूशन्सचे जे काही अवॉर्ड असतात, याची पूर्ण यादी माझ्याकडे आहे, ती मी आपल्याला देऊन देईल किंवा पटलावर ठेवायचा प्रयत्न करेन. मग याच्यामध्ये इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स असेल, ऑल इंडिया रिन्युएबल एनर्जी असोसिएशन असेल, इंडिया स्मार्ट ग्रीड फोरम असेल, PSU अवॉर्ड बाय गव्हर्नमेंट ऑफ इंडिया असेल, त्यानंतर IPAI अवॉर्ड असेल, स्कॉच अवॉर्ड जो सगळ्यात महत्वाचा मानला जातो तो अवॉर्ड आहे. त्यानंतर स्कॉचचे 2-3 अवॉर्ड आहेत आपल्याला, वेस्टेक अवॉर्ड आहे, त्यानंतर असे अनेक अवॉर्ड आहेत. आता नॅशनल एनर्जी कन्झर्वेशन अवॉर्ड आहे. हे सगळे अवॉर्ड 21 अवॉर्ड आपल्याला या ठिकाणी मिळाले आहेत. याचा अर्थ मी असं म्हणणार नाही की सगळ्या गोष्टी नीट झालेल्या आहेत, अजून खूप गोष्टी करण्याच्या आहेत. कारण आपले लिगसी इश्यूज या विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत. जवळपास आपण शेतकऱ्यांकडनं वीज बिल वसूल न केल्यामुळे, मागच्या काळात वीज बिल वसूल करत नव्हतं आणि सरकारही त्याला पैसे देत नव्हते, त्यामुळे या आपल्या कंपनीवर नुसत्या त्या वीज बिल वसुलीमुळे 75,000 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी कर्ज आहे शेतकऱ्यांचं. 75,000. पण ते हळूहळू आपण नीट करू, आपला प्रयत्न आहे. आणि या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आम्ही माननीय वित्तमंत्र्यांशी चर्चा करणार आहे. सरकारने थोडा सपोर्ट केला तर देशामध्ये पहिली कंपनी आपली असेल जी स्टॉक मार्केटमध्ये आपण लिस्टिंग करू आणि तिथनं आपण पैसे उभे करू. हा आपला प्रयत्न आहे, त्या दिशेने आपलं काम चाललेलं आहे. या निमित्ताने एक विषय डावोसचा देखील या ठिकाणी आला. हो, व्हॅल्युएशन चालू केलंय ऑलरेडी. आता जयंतरावने देखील, आता जयंतराव यस, प्रॉब्लेमच तो आहे की तुम्ही जयंतराव, तुमचा प्रॉब्लेम, तुम्ही चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी राहता आणि चुकीच्या गोष्टी सांगता. योग्य गोष्टी योग्य लोकांसोबत योग्य वेळी सांगितल्या तर त्या कार्यान्वित होतात. हा, तुम्ही दादांचं ऐकत नाही, तुमचा प्रॉब्लेम आहे, आणि माझंही ऐकत नाही, प्रॉब्लेम आहे. तर जयंतराव सारख्या नेत्यांनी तरी राज्यात येणाऱ्या गुंतवणुकीवर शंका उपस्थित करू नये. आमचे रोहित दादा वगैरे ठीक आहेत, त्यांनी केली तरी चालू शकतं. ते तुलनेनं तरुण आहेत, म्हणजे ते काही अनभिज्ञात असं नाही, तुलनेनं तरुण आहेत. त्याच्यामुळे तरुण माणसांनी केलं, वरूणनी केलं, चालू शकतं. पण तुम्ही तरी नाही. म्हणून आपले सुप्रसिद्ध गझलकार सुरेश भट काय म्हणतात, साऱ्याच शंकांची अशी मागू नको उत्तरे, साऱ्याच शंकांची अशी मागू नको उत्तरे, असतात शंकेखोर जे त्यांचे कधी झाले बरे. आणि म्हणून आपण 15,70,000 कोटी रुपयाच्या गुंतवणुकीचे 54 सामंजस्य करार त्या ठिकाणी केले. यातल्या 45 करारांमध्ये आताच सिरियस प्रोग्रेस आपला झालेला आहे. आणि मला या निमित्ताने सांगायचं आहे की संरक्षण, पेट्रोकेमिकल, पॉलिएस्टर, नवीनीकरण ऊर्जा, बायो एनर्जी, हरित हायड्रोजन, ग्रीन केमिकल्स, औद्योगिक क्षेत्र विकास, रिटेल, डेटा सेंटर, टेलिकम्युनिकेशन, स्टील, पायाभूत सुविधा, सिमेंट, लिथियम आयन बॅटरीज, सोलर वेफर, सेल मॉड्यूल्स, आदरातिथ्य, रिअल इस्टेट, पोलाद, डेटा सेंटर, अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये हे करार आपण या ठिकाणी केले आहेत. यापैकी उद्योग विभागाने 11,71,000 कोटीचे करार केले आहेत, MMRDA 3.44 लाख कोटीचे केले आहेत, तर सिडकोने 55,200 कोटी रुपयाचे केलेले आहेत. आणि मला एक गोष्ट सांगितली पाहिजे की देशाच्या इतर राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रातलं अंतर काय आहे. तर आपलं अंतर हे आहे की देशामध्ये झालेला कराराचं गुंतवणुकीत रूपांतरण होणं याचा दर हा 35 ते 45% आहे. पण आपण जर गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रात तो दर बघितला तर तो 80% 91% आहे. म्हणजे आता आपण म्हणालात की आता गेल्या 3 वर्षात एवढे करार झाले, इतके रोजगार तयार होणार होते, ते रोजगार कुठे आहेत. प्रश्न आपला बरोबर आहे. पण आपल्याला देखील हे माहिती आहे
की एक इंडस्ट्री करार केल्यानंतर प्रोडक्शन सुरू करून फुल कॅपॅसिटीने चालायला 5 ते 7 वर्ष लागतात. त्यामुळे आज करार केला की उद्या असं नाही आहे. पण या संदर्भात मला सांगितलं पाहिजे की आपण जे 2016 आणि 2018 मेक इन इंडिया, मेक इन महाराष्ट्र जे घेतलं होतं किंवा मॅग्नेटिक महाराष्ट्र, त्याच्या करारांचा आपण विचार केला तर फुल फ्लेज 80% करार फुल फ्लेज सुरू झालेले आहेत. काही अजूनही अडलेले आहेत, पण 80% करार याच्यामध्ये ते प्रोडक्शन लेवलवर आहेत. आणि आताही जे आपण केले 2023 मध्ये आमचे शिंदे साहेब गेले होते, त्यातल्या 19 पैकी 18 करार कार्यान्वित झाले, एकाने मात्र बॅकआउट केलेला आहे. 2024 मध्ये 24 पैकी 24 हे करार कार्यान्वित झाले आहेत. 2025च्या 54 पैकी 54 ही जे काही करारधारक आहेत यांनी वेगवेगळ्या टप्प्यावर हे काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की हे केवळ करार नाही आहेत. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं, काही लोकांनी असं म्हटलं की मग डावोसला जाऊनच करार का केले, कोणीतरी म्हणालं की हे तर आपला डब्बा घेऊन 5 स्टार हॉटेलमध्ये जाऊन तुम्ही जेवले वगैरे, अनेक टीका करण्यात आली. आता टीका करणाऱ्यांनी मला हे सांगावं, 2022ला डावोसला कोण गेलं होतं? कोण गेलं होतं? जानेवारी 2022 आदित्यजी गेले होते ना? ते ठीक आहे, त्याच्यावर आता तिथे आदित्यजी गेले होते, आदित्य ठाकरेजी गेले होते. जानेवारीत असताना आमचं जुलैमध्ये आलं, जूनमध्ये आलं आमचं 22ला. आता तिथे 80,000 कोटी रुपयाचे करार हे त्या ठिकाणी केले. कोणाशी केले आहेत? टाटा लॉयर फार्मा भारतीय कंपनी, इंडोरमा भारतीय कंपनी, स्केलार ग्रुप भारतीय कंपनी, टाटा रिअल्टी भारतीय कंपनी, GR कृष्णा फेरोअलॉयज भारतीय कंपनी, त्याच्यानंतर काय व्हॅलियंट ग्लास प्रायव्हेट लिमिटेड ही भारतीय कंपनी, त्याच्यानंतर सोनल इटेबल भारतीय कंपनी, इंडोकाउंट भारतीय कंपनी, क्लोरोशाइन भारतीय कंपनी, PG भारतीय कंपनी, कार्निवाल इंडस्ट्री भारतीय कंपनी, गोयल प्रोटीन्स भारतीय कंपनी. ठीक आहे, सगळ्या यादीच तुम्हाला देतो. नाही, पण दुर्दैवाने त्यानंतर बॅकआउट झाल्या. याकरता बॅकआउट झाल्या की जे चायनामध्ये प्रॉब्लेम तयार झाले होते त्या प्रॉब्लेममुळे त्यांनी त्यातनं बॅकआउट केलं. पण आपण पुन्हा आणण्याचा प्रयत्न करू, काही अडचण नाही आहे. तर या निमित्ताने मी एवढंच सांगू इच्छितो की पहिल्यांदा आपण 2 गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत की या ज्या भारतीय कंपन्या पण आहेत, या कंपन्या जवळपास 99% कंपन्या या FDI आणि FIIच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपला उद्योग तयार करतात. हा सगळा परदेशी पैसा आहे, आपल्या बँकातला पैसा कमी आहे. ह्या सगळ्या कंपन्यांचं जर तुम्ही त्या ठिकाणी बघितलं तर त्यांचा FDI आणि FII कंपोनंट हा मेजर कंपोनंट आहे. आणि म्हणून डावोस काय आहे तर डावोस जगभरातल्या फायनान्स, इंडस्ट्री, बिझनेस यांची पंचायत आहे. ज्या ठिकाणी याच्यावर चर्चा होते, याचे करार होतात, याच्यावर पुढची दिशा ठरते. आणि म्हणून डावोसच्या निमित्ताने जगभरातल्या ज्या फायनान्स कंपनी असतात किंवा जे फायनान्सर्स असतात हे लोक त्याला लागून आपल्या बोर्डाच्या मीटिंग ठेवतात, तिथे त्यांचे प्रमुख असतात. साहजिक या इंडियन कंपन्यांची देखील इच्छा असते की जे आमचे फॉरेन पार्टनर आहेत ते डावोसला उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत तिथे करार करा, ते उपलब्ध राहतील आमच्या सोबत. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे, सगळ्यात महत्वाचं हे आहे, यू हॅव टू मेक अ स्टेटमेंट. डावोसला जेव्हा एखादं राज्य 16 लाख कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट आणतं त्याचा डंका जगात राहतो, जगात. आज तुम्ही बघा, जेवढे डावोसला होते त्यांना तुम्ही विचारा, 6 राज्य होते डावोसमध्ये. बाकी राज्यांनी प्रयत्न केला, कोणाचा 1 लाख झाला, कोणाचा 1.25 लाख झाला, आपला 16 लाख झाला. अक्षरशः महाराष्ट्राच्या पॅव्हिलियन बाहेर आमचे, कारण 63 करार आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे केले, 53 करार अक्षरशः रांग लावून, म्हणजे हा शब्द योग्य नाही आहे पण जागा कमी पडत होती तर बाहेर उभे होते, अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी होती. आणि फक्त महाराष्ट्राची चर्चा ही डावोसमध्ये होती. मला असं वाटतं की याकडे
संकुचित बुद्धीनं न पाहता एका व्यापक बुद्धीनं पाहिलं पाहिजे. कारण काय असतं शेवटी, तुम्ही चांगली सूचना केली, रोहित पवारांनी चांगली सूचना केली, मॅग्नेटिक महाराष्ट्र घ्या, त्यातनं त्यांचा विश्वास या ठिकाणी दिसतोय, नक्की घेऊ आपण, ते काही प्रश्नच नाही. आणि आता या निमित्ताने मला हे देखील सांगायचं आहे, कारण मी विनम्रपणे आपल्या सर्वांना विनंती करतो की अलीकडच्या काळामध्ये गुजरात जे राज्य आहे ना, या राज्याला ऍडव्हर्टिजमेंट करण्याची गरजच राहिलेली नाही. कारण आमच्या महाराष्ट्रातलेच नेते रोज सांगतात गुजरात आघाडीवर, गुजरात आघाडीवर, गुजरात आघाडीवर, गुजरात आघाडीवर. म्हणजे इतके चांगले अँबॅसेडर गुजरात राज्याला आमच्या महाराष्ट्रात मिळाल्यानंतर त्यांनी विज्ञापनावर का बरं खर्च करावा. पण प्राईम मिनिस्टर साहेब, असा प्राईम मिनिस्टरचा असा कुठलाही अहवाल नसतो, तो त्या राज्याचा अहवाल असेल, म्हणून आता आकडेवारी घेऊन आलो. पाठवा, त्यांनाही सांगू आम्ही नंबर 1 आहोत म्हणून. आकडेवारी आहे, कारण त्यांनी दिलेली आकडेवारी आपल्या समोर. आता मी आपल्या समोर थेट परकीय गुंतवणुकीची आकडेवारी पुन्हा एकदा ठेवण्याचा प्रयत्न करतो, कारण थर्ड क्वार्टरचे रिझल्ट परवाच आलेले आहेत. आणि आपल्याला मला सांगताना आनंद वाटतो की पहिल्या 9 महिन्यामध्येच आपल्याला 1,39,434 कोटी रुपयाची परकीय गुंतवणूक मिळालेली. आणि परकीय गुंतवणूक ही येते की नाही असं काही लोक प्रश्न विचारतात, म्हणून सांगतो इतर गुंतवणुकीमध्ये आणि या गुंतवणुकीत फरक असा असतो की आरबीआय याचे आकडे घोषित करतं ज्या दिवशी पैसे येतात, ज्या दिवशी ऍक्च्युअल इन्व्हेस्टमेंट होतं त्यावेळी हे आकडे घोषित होतात. आणि मला हेही सांगताना आनंद वाटतो की आपण आपलाच रेकॉर्ड तोडलाय. यापूर्वीचा 2016-17चा आपला रेकॉर्ड जो होता की ज्यामध्ये आपल्याला 1,31,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आली होती, तो रेकॉर्ड म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात तो रेकॉर्ड होता, तो आता आपण तोडलेला आहे. 1,39,000 आणि अजून फोर्थ क्वार्टरचे रिझल्ट यायचे आहेत. म्हणजे 9 महिन्यामध्येच आपण एवढी गुंतवणूक यामध्ये मिळवलेली आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की गुजरातनी जी गुंतवणूक मिळवलेली आहे, गुजरातनी त्याच्या 3 पट 3 टाइम्स गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये आहे. 3 पट. आणि गुजरात, कर्नाटक, दिल्ली अशा 2-3 राज्यांची गुंतवणूक एकत्रित केली तरीही महाराष्ट्राची गुंतवणूक जास्त आहे. एवढी गुंतवणूक ही आपल्या महाराष्ट्रात येते. त्यामुळे तुम्ही टीका करताना अशी टीका करा की तुम्ही उद्योगाला नीट वागवत नाही, अजून चांगलं वागवा, अजून उद्योगाला 4 गोष्टी द्या. पण रोज उठून गुजरातची तारीफ करायची कुठेतरी बंद करा. आपल्या राज्याचा ज्या अचीवमेंट्स आहेत त्याचा अभिमान, त्याचा स्वाभिमान हा आपल्यामध्येही मला दिसला पाहिजे, अशा प्रकारची माझी आपल्याला विनंती आहे. आता काही मुद्दे देखील उपस्थित झाले. HSRP नंबर प्लेट याचा एक नरेटिव्ह या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न आला की देशात सर्वात महाग आपले या ठिकाणी आहे. खरं म्हणजे या संदर्भात आपल्यालाही कल्पना आहे की सुप्रीम कोर्टाचे आदेश होते, त्या आदेशाप्रमाणे आपल्याला खरं म्हणजे यापूर्वीच हे करायचं होतं. शेवटी कंटेम्प्ट झाला, कंटेम्प्ट नंतर आपण हे केलं. यामध्ये एक हाय पॉवर कमिटी आपण तयार केली होती माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली. त्यामध्ये काही सचिव होते, त्यांनी मिळून जे काही रेट्स आले होते ते निगोशिएट करून इतर राज्यांच्या रेट्सशी तुलना करून त्या संदर्भात ते रेट्स फायनल केलेले आहेत. आणि या संदर्भात जर आपण बघितलं तर काही राज्यांनी फिटमेंट चार्जेस आणि प्लेट चार्जेस हे वेगळे दाखवले. महाराष्ट्रामध्ये आपण हे सगळे एकत्रित केलेलं आहे. आणि म्हणूनच आपण जर बघितलं तर दुचाकीसाठी जे काही दर आले आहेत वेगवेगळ्या राज्यांमध्ये ते 420 पासून 480 पर्यंत आहे. महाराष्ट्रामध्ये 450 आहे. 3 चाकीसाठी 450 ते 550 आहे, महाराष्ट्रात 500 आहे. 4 चाकीसाठी या ठिकाणी 800 रुपये, आपले 745 आहे. जड वाहनांकरता 690 ते 800 आहे, आपले 745 आहे. मी मुद्दाम काही राज्यांच्या रसीद घेऊन आलो आहे. म्हणजे
नाही, त्याची पण मागून देतो. हो साहेब, हे आता तुम्हाला मी जे भाव आणलेले आहेत हे सगळे रिसिप्ट घेऊन आलो आहे. म्हणजे जे आपल्याकडे इन्क्लूड आहे त्याचे इन्क्लुडिंग रिसिप्ट आहे. हे गुजरातचे आपल्याला देतो, आकडे काळजी करू नका. चला, काहीतरी गुजरातचं आवडलं तुम्हाला, आनंदाची गोष्ट आहे. आता समजा आपण गोव्याचा विचार केला तर या ठिकाणी त्यांनी काय केलंय, मूळ किंमत 315 रुपये, फिटमेंट किंमत 100 रुपये, कन्व्हेन्स फी 50 रुपये, जीएसटी 83 रुपये. असं जर केलं तर त्यांची किंमत होते 548 रुपये. चंदीगडची देखील किंमत होते, मूळ किंमत 315 रुपये, त्यांची जवळपास 549 रुपये होते. आणि महाराष्ट्राची किंमत ही एकूण किंमत जर आपण बघितली तर 531 रुपये होते. त्यामुळे या ठिकाणी कुठेतरी महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आणि मग मध्ये एका वाहिनीने स्टिंग ऑपरेशन दाखवलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी 1200 ते 1300 रुपये किंमत घेतली जाते आहे अशा प्रकारचं दाखवलं. त्याच्यावर छापा पडल्यानंतर तो अधिकृत एजंट देखील नव्हता, HSRPचा डीलर देखील नव्हता, जुनी नंबर प्लेट विकणारा व्यक्ती होता. त्यानंतर आम्ही त्या वाहिनीला विनंती केली, 4 वेळा विनंती केली की हे बघा आता सत्य समोर आलेलं आहे, हे सत्य दाखवा. नाही दाखवलं. अजूनही तुमच्याच कंट्रोलमध्ये आहेत ना ते. त्यामुळे नक्कीच पडताळून पाहू, जरूर पाहू. माझं तर मत आहे की गुजरातच का, कुठल्याही राज्याने चांगलं केलं असेल त्याला चांगलं म्हणायचं आणि ते आपण अंगीकारायचं. त्यात आपल्याला वाईट का वाटायचं. आपण पाकिस्तानचं थोडी पाहतोय की आपल्याच देशातले राज्य आहेत. अध्यक्ष महोदय, मेट्रोच्या संदर्भात काही मुद्दे समोर आले होते. त्यातला एक मुद्दा होता की मेट्रो 5चं काम रखडल्याच्या संदर्भातला मुद्दा या ठिकाणी समोर आलेला होता. त्या संदर्भात मला सांगितलं पाहिजे की मेट्रो 5चे जे 2 टप्पे होते त्यातला एक ठाणे ते भिवंडी होता आणि एक भिवंडी ते कल्याण होता. आता ठाणे ते भिवंडी असा जो काही या ठिकाणी टप्पा होता तो टप्पा जवळपास 80% त्याचं भौतिक काम आपण पूर्ण केलेलं आहे. पण भिवंडी कल्याणच्या दरम्यान जो टप्पा होता त्याच्यामध्ये 5 किलोमीटरचा एक टप्पा असा आहे की ज्या टप्प्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पुनर्वसन आहे. आणि म्हणून त्या सगळ्या पुनर्वसनाचा विचार करता आता आपण त्या ठिकाणी इरादा आपला बदललेला आहे आणि अंडरग्राऊंड जाण्याचा निर्णय केलेला आहे, ज्याच्यामुळे तिथे पुनर्वसन करावं लागणार आहे आणि भिवंडीकरांना मेट्रो मिळेल. त्या संदर्भात TCL ला आपण अपॉइंट केलेला आहे. त्यांचा प्रकल्प अहवाल आला की त्याही संदर्भातलं काम जे आहे हे काम आपण निश्चितपणे अत्यंत वेगाने सुरू करू. आणि मला असं वाटतं की हे जे काम भिवंडीपर्यंत किंवा भिवंडीपासून कल्याणपर्यंत मेट्रो नेण्याचं हे वेगाने सुरू होईल. मला सांगताना आनंद वाटतो की 2014 ते 2019 आपण जवळपास 10 मेट्रो लाईन्सला त्या ठिकाणी मान्यता दिली आणि आज त्यातल्या काही मेट्रो लाईन पूर्ण झाल्या आहेत, काही अंतिम टप्प्यामध्ये आहे, काही बांधकामाधीन आहे. याच्यामध्ये टप्पा 2A हा 19 जानेवारी 23 ला कार्यान्वित झाला. मेट्रो टप्पा 2B हा डिसेंबर 25 पर्यंत त्याचा पहिला टप्पा आणि ऑक्टोबर 26 पर्यंत दुसरा टप्पा त्याचा पूर्ण होईल. मेट्रो 3 95% काम पूर्ण झालेलं आहे. आता चाचणी पण झालेली आहे. हा देशातला सगळ्यात मोठा अंडरग्राऊंड टप्पा आहे आणि याच्यामध्ये साधारणपणे जून 25 पासनं ही पूर्ण कफ परेड पासनं तर सिप्स पर्यंत ही अंडरग्राऊंड मेट्रो आपण पूर्ण त्या ठिकाणी सुरू करू. वडाळा, ठाणे, कासरवाडवली 79% या ठिकाणी पूर्ण झालेलं काम आहे. त्यातलं कासरवडवली ते कॅडबरी जंक्शन डिसेंबर 25 मध्ये सुरू करू. कॅडबरी जंक्शन ते गांधीनगर डिसेंबर 26 पर्यंत त्या ठिकाणी होईल आणि गांधीनगर ते भक्तीपार नोव्हेंबर 27 पर्यंत पूर्ण होईल. कासारवडवली ते गायमुख 88% काम पूर्ण झालेलं आहे. डिसेंबर 25 पासनं हा टप्पा सुरू होईल.
ठाणे कल्याण भिवंडी टप्पा 1चं काम 95%, जर मी मगाशी त्याच्या संदर्भात सांगितलं पहिल्या टप्प्याचं, दुसऱ्या टप्प्यातल्या अडचणी देखील सांगितल्या. त्यानंतर मेट्रो 6 स्वामी समर्थनगर विक्रोळी कांजूरमार्ग 78% काम पूर्ण झालंय, डिसेंबर 26 पर्यंत सुरू होईल. मेट्रो 7 23 मध्येच आपण खुला केलेला आहे. मेट्रो 9 आणि मेट्रो 7 दहिसर ते मीरा भाईंदर 95% काम पूर्ण झालेलं आहे. डिसेंबर 25 मध्ये काम आपण ते पूर्ण करू. अंधेरी ते मुंबई विमानतळ 55% काम पूर्ण झालंय, डिसेंबर 26 पर्यंत हे काम पूर्ण होईल. गायमुख ते शिवाजी चौक हा जो आहे याची अंतिम टप्प्यात अजून काम सुरू केलं नाही, परवानगी अंतिम टप्प्यात आहे. आणि मेट्रो 11 कल्याण ते तळोजा याचं 6%च काम पूर्ण झालेलं आहे. मी त्याच्याही कारणं सांगितली. असं जर आपण बघितलं तर 25, 26 आणि 27 या 3 वर्षामध्ये जवळपास मेजर मेट्रोचे आपण प्रकल्प हे पूर्ण करतो आहोत. आणि यातनं पूर्ण MMR रिजनला एक मेट्रोचं मोठं जाळं जे आहे हे उभं राहिलेलं आपल्याला पाहायला मिळेल. मुंबईमध्ये सातत्याने खड्डेमुक्त मुंबई करण्याकरता शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी एक योजना आखली आणि त्यातून कॉन्क्रीट रोडचं काम हे करण्याचा निर्णय करण्यात आला. त्यात पहिल्या टप्प्याची जी कामं आहेत ती जवळपास सुरू होऊन 27% कामं पूर्ण झाली आहेत. दुसऱ्या टप्प्यामधली जी 1420 रस्त्याची कामं होती त्यातल्या 746 रस्त्यांची कामं प्रगतीपथावर आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत 2027 पर्यंत ही सगळी कामं पूर्ण करायची, जेणेकरून मुंबई हे खड्डेमुक्त होईल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. कोस्टल रोडच्या संदर्भात आता पुन्हा आपल्याला मी सांगत नाही, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. नाही, मी इथल्या कोस्टल रोडचं म्हणतोय. आता याच्यामध्ये आपण बांद्रा वर्सोवाचं काम चाललेलं आहे. महानगरपालिकेने वर्सोवा मडचं देखील आता त्या ठिकाणी टेंडर दिलेला आहे आणि वर्सोव्यापासून तर भाईंदर पर्यंत हा देखील आता टेंडर दिलेला आहे आणि मडपासून विरार पर्यंत याचा आता प्रस्ताव आपण केंद्र सरकारच्या मार्फत जायकाला पाठवतोय. त्यामुळे वेस्टर्न साईड जी आहे ही पूर्णपणे, कारण आपला 60% ट्रॅफिक मुंबईचा हा वेस्टर्न एक्सप्रेसवेवर असतो, ती कंप्लीट वेस्टर्न साईड जी आहे ती अगदी विरारपर्यंत डिकंजेस्ट होईल अशा प्रकारचं काम हे आपण सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी करतो. यासोबत काही अजून विषय आहेत, मी आता सगळ्या विषयांमध्ये जात नाही, वेळ मी जास्त घेतलाय. एक रस्ते विकासाच्या संदर्भात देखील राज्यामध्ये अत्यंत महत्वाचं काम हे चाललेलं आहे आणि या ठिकाणी आपण एक रस्ते विकासाचा आराखडा तयार केलेला आहे. ज्या आराखड्यामध्ये एक थीम आपण तयार केलेली आहे, पर्यटनाचे केंद्र जोडणे, उद्योगाचे केंद्र जोडणे अशा प्रकारची. आणि या आराखड्याच्या आधारावर आता आपण या ठिकाणी कामं करतो. नाबार्डच्या अंतर्गत 631 कोटीची कामं होत आहेत. हायब्रिड एन्युटीच्या अंतर्गत 8654 किलोमीटरची कामं आपण त्या ठिकाणी घेतलेली आहेत. सुधारित हायब्रिड एन्युटीच्या अंतर्गत 36,000 कोटी रुपयाच्या कामाच्या निविदा प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत. त्याचं काम लवकरच आपण सुरू करतो. आणि एकूणच जर आपण बघितलं आशियाई विकास बँकेच्या मदतीनं आपण त्या ठिकाणी 1750 कोटी रुपयाची कामं पूर्ण केली आहेत आणि 3939 कोटीची कामं सुरू आहेत. खरं म्हणजे केंद्रीय मार्ग निधीतनं 1600 कोटी रुपयाची कामं पण प्रस्तावित केली आहेत. आता आपण असं ठरवलं आहे की RDDच्या माध्यमातनं म्हणजे ग्रामविकासच्या माध्यमातनं आपण 14,000 किलोमीटरचे रस्ते या ठिकाणी करणार आहोत. आणि आपण निर्णय घेतलाय की आता गावाला जाणारा रस्ता ही कॉन्क्रीटचा रस्ता आपण तयार करणार आहोत. कारण आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे आपण मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेत, प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेत तयार करतो, 5 वर्षांनी 7 वर्षांनी ते खराब होतात आणि त्याच्या मेंटेनन्सची आपल्याकडे व्यवस्था नसते. आणि म्हणून व्हाईट टॉपिंगचा उपयोग करून आता आपण जवळपास 7,000 किलोमीटर ADBच्या माध्यमातून आणि 7,000 किलोमीटर न्यू डेव्हलपमेंट बँकेच्या माध्यमातून, त्यासोबत PWDच्या अंतर्गत आपण VR to ODR आणि नॅशनल आपलं स्टेट हायवे टू नाही ODR टू स्टेट हायवे ते स्टेट हायवे पर्यंत नेणं, असे 3-4 जे हे केले आहेत. याच्यामध्ये न्यू डेव्हलपमेंट बँकेसोबत आपली एक बैठक झाली आणि जवळपास राज्यामध्ये 13,900 किलोमीटरचे रस्ते हे आपण त्यांना प्रपोज केले आहेत. त्यांनी तत्वता मान्यताही दिली आहे. आता त्याचा PPR हा आपण या ठिकाणी करणार आहोत. म्हणजे एक आम्ही थोडंसं तिघांनी बसून एक निर्णय केला की आपण तुला 10 किलोमीटर, त्याला 20 किलोमीटर, याला 5 किलोमीटर असं करायच्या ऐवजी मतदारसंघ न पाहता स्कीमॅटिकली
स्कीमॅटिकली आपण करतो. बँकांना तसाच प्रस्ताव द्यावा लागतो. त्यामुळे 100% MSSIDCच्या अंतर्गत आपण 6000 किलोमीटरचे मेजर स्टेट हायवे हे हॅम मॉडेलमध्ये या ठिकाणी करतो. त्यामुळे रस्त्याच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आपण करणार आहोत. 1000 किलोमीटर 1000 लोकसंख्येच्या वरची जी 4000 गावं आहेत, या 4000 गावांना कॉन्क्रीटच्या रस्त्याने यावर्षी त्याचं काम सुरू करण्याचा आमचा प्रयत्न आहे. पर्जन्य जास्त नका म्हणून शिवनेरीला करायचं सांगा ते करूच. कंत्राटदारांनी जी काही कामं थांबवली होती हे खरंच आहे की आपल्याकडे इलेक्शन आलं त्या दरम्यान आपण जवळपास 2-3 महिने कंत्राटदारांचे बिलं देऊ शकलो नव्हतो. ती मोठी थकीत होती. त्यामुळे पुरवणी मागण्यांमधनं आपण आता पैसे देणं सुरू केलेलं आहे. नवीन बजेट आता जेव्हा येईल त्यातने आपण पैसे देणार आहोत. कंत्राटदारांचे पैसे हे त्या ठिकाणी देण्याच्या संदर्भात अर्थमंत्र्यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळे कुठेही कंत्राटदारांची देणी दिली नाही म्हणून कामं होत नाही अशी. अरे बाबा, तिजोरीची चाबी त्यांच्याकडे आहे ना. अर्थमंत्र्यांनी सांगितलं पुढाकार घेतला तर पैसे निघतील, नाही तर कुठनं निघतील. अर्थमंत्र्यांनी शिवून दिलं. अर्थमंत्र्यांनी शिवून दिलं म्हणून हे जॅकेट आहे. जरा शांत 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 शांत. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्ग हा एक अत्यंत महत्वाकांक्षी असा महामार्ग आहे, जो सुरुवात जरी नागपूरहून होत असली तरी त्याची खरी सुरुवात ही वर्धेहून होणार आहे, सेवाग्रामवरनं होणार आहे. कारण समृद्धी महामार्गावरनं तो सुरू होतोय, सेवाग्रामवरनं. याच्यामध्ये वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग अशा 12 जिल्ह्यांमधनं या ठिकाणी हा रस्ता जाणार आहे. हा शक्तीपीठ महामार्ग चेक करावं लागेल आता माझ्याकडे. याच्यामध्ये जी प्रमुख शक्तीपीठ आहेत, माहूर असेल, तुळजापूर असेल, कोल्हापूर असेल, अंबाजोगाई असेल, त्यानंतर औंढ्या नागनाथ असेल, परळी वैजनाथ असेल, त्यानंतर पंढरपूर असेल, कारंजा लाड असेल, माहूर असेल, अक्कलकोट असेल, गाणगापूर असेल, नरसोबाची वाडी असेल, औदुंबर दत्तगुरूंचं धार्मिक स्थळ, अशा अनेक या ठिकाणी आपण हे प्रमुख स्थळ जोडणार आहोत. पण मला आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे की शक्तीपीठ महामार्ग हा केवळ पर्यटनाचा महामार्ग नाही आहे. शक्तीपीठ महामार्गामुळे मराठवाड्याचा वेगानं आर्थिक आणि औद्योगिक विकास होणार आहे. त्याकरता हा महामार्ग महत्वाचा आहे. मराठवाड्यामध्ये सर्वाधिक हा महामार्ग जाणार आहे आणि आपला जो कोकण आणि दक्षिण महाराष्ट्र आहे हा सेंट्रल इंडियाशी जोडणारा हा महामार्ग आहे. आणि म्हणून आपण एक प्रकारे या ठिकाणी समृद्धी महामार्ग, कोकण द्रुतगती महामार्ग आणि शक्तीपीठ महामार्ग असा एक त्रिकोण तयार करतो की ज्यातनं महाराष्ट्रामध्ये आपल्याला गुड्सची मुवमेंट हे आता आम्ही समजा वाढवण हे देशातलं सगळ्यात मोठं पोर्ट होत आहे. आता या वाढवण पोर्टला आपण समृद्धी महामार्ग नाशिक पासनं थेट 100 किलोमीटरचा रस्ता करतोय. त्याचा फायदा काय होईल? एक तर नाशिकला तर होईलच, नाशिक वाढवणचं नवीन औद्योगिक केंद्र नाशिक तयार होईल, पण त्यासोबत समृद्धी महामार्गावरचे सगळे जेवढे जिल्हे आहेत त्यांना पोर्ट कनेक्टिव्हिटी मिळेल. शक्तीपीठ महामार्गावरचे जेवढे जिल्हे आहेत त्यांना वेगळ्या प्रकारची पोर्ट कनेक्टिव्हिटी मिळेल. आणि म्हणून याला केवळ एक रस्ता म्हणून आपण बघत नाही, तर एक प्रकारे आपल्या ग्रोथचं इंजिन म्हणून याच्याकडे आपण पाहतो. या संदर्भात आपण अलाइनमेंट फायनल केली, 15/2 ची नोटीस आपण काढली. त्यानंतर आता जॉईंट मेजरमेंटच्या स्टेजवरती आहे. जॉईंट मेजरमेंट झाल्यानंतर आपण याचं अधिग्रहण सुरू करणार आहोत. हे खरं आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात याला विरोध आहे.
हे मी नाकारत नाही, पण मला अतिशय आनंद आहे की काल मी कोल्हापूरला गेलो होतो आणि त्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये जवळपास 5 तालुक्याचे शेतकरी माझ्याकडे येऊन भेटले. जवळपास 200 शेतकरी त्या ठिकाणी आले होते आणि बधित 1000 शेतकऱ्यांच्या सह्या त्यांनी दिल्या की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग हवा आहे. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही सगळे त्याला समर्थन देतो आणि आवश्यकता असेल तर आम्ही एक मोठी परिषद शेतकऱ्यांची घ्यायला तयार आहोत, ज्याच्यामध्ये बधित शेतकरी, एकही नॉन बधित राहणार नाही, सगळे बधित शेतकरी येतील आणि ते त्या ठिकाणी सांगतील. तथापि आम्ही या संदर्भात चर्चेअंती त्याचा निर्णय करू, पण सांगलीपर्यंत तर कोणाचा त्याला विरोध या ठिकाणी दिसत नाही. कुठलीही सकारात्मक सूचना या ठिकाणी, कुठलीही कदम साहेब सकारात्मक सूचना असेल तर त्याचा निश्चितपणे आपण विचार करू. शेवटी एखादं प्लॅनिंग हे इव्हॉल्व्ह होत असतं. अध्यक्ष महोदय, चला मी आता संपवतोय. काय सूचना आहे शिवाजी? गड इंग्रज आणि चंदगड मार्ग आमच्या हा गरजेचा आहे आणि आम्हाला त्याची आवश्यकता आहे. ठीक आहे, धन्यवाद. आपले आभारी आहे, नक्की आपण करू तो. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये, आता मी थोडा फास्ट जातो. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये मागच्या टप्प्यात, पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला 13 लाख घरं मिळाली होती. त्यातली 99% घरं आपण पूर्ण केली. 98%, 2% लोक सापडत नाही आहेत, गायब झाल्यात, अशी परिस्थिती आहे. पण मला सांगताना आनंद वाटतो की दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिल्याच वर्षी केंद्र सरकारने आपल्याला 20 लाख घरं दिलेली आहेत. हा देशातला रेकॉर्ड आहे. आणि मी ग्रामविकास विभागाचं अभिनंदन करेन. ही मिळाल्यानंतर, नवीन आपल्याला मान्यता मिळाल्यानंतर 1 महिन्याच्या आत ग्रामविकास विभागाने त्यातल्या 16 लाख घरांना मान्यता दिली आणि 10 लाख लोकांच्या खात्यामध्ये पैसे गेले आणि उरलेल्या 6 लाख लोकांच्या खात्यातही पैसे चाललेले आहेत. आणि आपण हे करत असताना निर्णय केला की आपण 50,000 रुपयाची वाढ ही राज्याच्या वतीनं त्याच्यामध्ये देतो. त्यामुळे आता प्रधानमंत्री आवास योजनेचा जो त्या ठिकाणी लाभधारी आहे त्याला वेगवेगळं सगळं मिळून 2 लाखापर्यंत आता हे पैसे मिळणार आहेत. ते आपण जे सांगितलं भास्करराव, नाही एक मिनिट नाही, भास्करराव देशभरामध्ये हा फरक त्या ठिकाणी प्रत्येक राज्यात आहे, केंद्राने तो ठेवलेला आहे. आणि म्हणून आपण याचा विचार करूनच मग आपण हा निर्णय घेतला की ग्रामीणमध्ये वाढवले पाहिजे, म्हणून हे पैसे आपण या ठिकाणी वाढवलेले आहेत. आणि मला सांगताना आनंद वाटतो की एकूण पहिल्या टप्प्यामध्ये 13,57,000 घरं म्हणजे 20,364 कोटी. दुसऱ्या टप्प्यात 20 लाख घरं म्हणजे जवळपास हे 40,000 कोटी. आणि आपल्या राज्याच्या योजनेतनं, म्हणजे ज्या वेगवेगळ्या योजना आपल्या चाललेल्या आहेत त्या योजनेतनं 17.54 लाख घरं, असे एकूण 51 लाख घरं आपण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी बांधतो आहोत. आणि जवळपास 85,000 कोटी रुपयाची गुंतवणूक याच्यामध्ये होणार आहे. आणि त्यात सोलारचे पैसे पकडले तर ती अजून बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात ती वाढणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की खूप मोठ्या प्रमाणात हे काम या ठिकाणी चाललेलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या संदर्भात इंदू मिलचं स्मारक जे आहे त्याच्यामध्ये 372 कोटी रुपये आतापर्यंत खर्च झालेले आहेत.
जवळपास मेजर काम यातलं जे सहाय्यभूत इमारतींचं आहे ते आपल्याला झालेलं दिसतं आहे किंवा अंतिम टप्प्याकडे चाललेलं आहे. 350 फुटाचा पुतळा तो देखील आपण निश्चित केलेला आहे आणि 100 फुटाचं त्याचं पदपीठ असणार आहे. एकूण हा जो प्रकल्प आहे हा आता 1090 कोटी रुपयाचा आहे आणि आपला प्रयत्न आहे की पुतळ्याचं काम जर पूर्ण होऊ शकलं, इतर सगळी कामं आपण 6 डिसेंबर 2025 पूर्वी करण्याचा प्रयत्न करतो आहोत. पण पुतळ्याचं काम पूर्ण होऊ शकेल का अजूनही त्याबद्दल थोडी आशंका आहे. त्यामुळे ते काम पूर्ण झाल्यानंतर पण अतिशय चांगलं काम राम सुतार साहेब त्या ठिकाणी करतायत. त्यामुळे निश्चितपणे हे स्मारक देखील नाही आता ते गेल्या त्यानंतर आपण सगळ्यांची कमिटी पाठवली होती. त्या कमिटीने सुधारणा सुचवल्या, तर सगळ्या सुधारणा मान्य करून त्यानंतर आपण तो पुतळा केलाय. आता मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना, आता या योजनेच्या डिटेलमध्ये जात नाही, एवढंच सांगतो की आपण हा निर्णय घेतलेला आहे की पुढचे 5 महिने आपण त्यांना एक्सटेन्शन देणार आहोत आणि 11 महिन्याचा कालावधी त्यांचा पूर्ण करणार आहोत. पण मला सभागृहाच्या निदर्शनास एक गोष्ट आणून द्यायची आहे. आता नको, प्रत्येक याच्यात एक गोष्ट मला या निमित्ताने लक्षात आणून द्यायची आहे की 11 महिन्यानंतर आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आता पुन्हा कंटिन्यू करा, याकरता येऊ नये. कारण 11 महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक, हे कार्य प्रशिक्षण योजना ही नोकरीची योजना नाही, अप्रेंटिस आहे, त्यांच्याकडे सरकारचं सर्टिफिकेट असेल तर त्यांना नोकरीत फायदा मिळेल म्हणून योजना आखलेली आहे. त्यामुळे 11 महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक हे कार्य प्रशिक्षणात आपल्याला घ्यायचे आहेत. त्यामुळे त्याकरता कोणी आग्रह धरू नये अशा प्रकारे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. टेक्सटाईलच्या संदर्भातले काही बाबी या ठिकाणी आलेल्या आहेत. निश्चितपणे मी आता त्या सगळ्याच्या जाणार नाही. रेशीम उद्योगाच्या संदर्भात, मिनी टेक्सटाईलच्या संदर्भात किंवा एक चांगली सूचना आली की टेक्सटाईलमध्ये आपण गारमेंटिंग जे आहे त्याच्यावर भर देत असताना आपण आता केवळ किती कोटीची गुंतवणूक आहे त्याच्यावर इन्सेंटिव्ह देतो, पण फिनिश प्रॉडक्टमध्ये किती लोकांना एम्प्लॉयमेंट दिली आहे याच्या आधारावर तुम्ही त्यांना मदत करा, अशी एक सुमितजींनी चांगली सूचना मांडली आहे. निश्चित त्या योजनेचा आपण विचार करू. शेखर निकम यांनी कोकणात रेशीम बाजारपेठ हवी अशा प्रकारचं सांगितलेलं आहे, तर त्याचा देखील विचार जो आहे हा निश्चितपणे राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात येईल. आता गृहच्या संदर्भात मी अधिक वेळ आपला घेत नाही, कारण गृहची चर्चा तुम्ही लावणारच आहात, त्यामुळे त्यावेळी सांगू. पण मला एवढंच सांगायचं आहे की आपण देशातला सर्वात चांगला सायबर सिक्युरिटी प्रोजेक्ट महाराष्ट्राने सुरू केलेला आहे. हा सर्वात आधुनिक प्रोजेक्ट आहे. आपला प्रोजेक्ट पाहण्याकरता 6 राज्यांचे लोक आणि 3 देशाचे लोक येऊन गेले. त्यातल्या 2 राज्यांनी आपल्याला विनंती केली आहे की आपण आमच्या राज्यात करू शकलात तर आम्ही द्यायला तयार आहोत. त्यामुळे आपण आपल्या सायबर सिक्युरिटी सेंटरला सायबर सिक्युरिटी कॉर्पोरेशनमध्ये परिवर्तित करतो आणि या कॉर्पोरेशनच्या माध्यमातून 2 राज्यांमध्ये आपण हे काम करतो. याच्यामध्ये आता आपल्याला केंद्र सरकारने 1945 हा नंबर दिलेला आहे. क्विक रिस्पॉन्स याच्यामध्ये आपण करू शकणार आहोत. आणि मला असं वाटतं की येत्या काळामध्ये, कारण आज आपल्यासमोर सगळ्यात मोठं आव्हान हे सायबर गुन्ह्यांचं आव्हान आहे, त्यामुळे ते आव्हान देखील आपण या ठिकाणी पूर्ण करू. सभागृहात अनेक सदस्यांनी कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचे फिरते खंडपीठ व्हावे अशा प्रकारचा एक मुद्दा मांडलेला आहे. या संदर्भात राज्य सरकारने यापूर्वीच आपला कॅबिनेटचा प्रस्ताव पाठवलेला आहे. आपण त्यांना विनंती केली आहे की पहिल्या टप्प्यात आपण कोल्हापूरला त्या ठिकाणी स्थापन करा आणि दुसऱ्या टप्प्यात आपण पुण्याला स्थापन करा अशी विनंती देखील आपण केलेली आहे. राज्य सरकार आपली विनंती पुन्हा एकदा त्या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयाकडे उद्धृत करेल. माझी स्वतः माननीय उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती यांच्याशी चर्चा झाली आहे आणि त्यांनी मला आश्वासित केलं आहे की जो काही त्यांची पद्धती आहे त्या पद्धतीला अनुरूप ते या संदर्भात जो काही उचित निर्णय तो निर्णय करतील. त्यामुळे आपण अपेक्षा करूया की या ठिकाणी आपण जी त्यांना विनंती केली की पहिल्या टप्प्यात कोल्हापूरला आणि मग दुसऱ्या टप्प्यात पुण्याला अशा प्रकारचं हे खंडपीठ झालं पाहिजे, त्या संदर्भातला पाठपुरावा हे त्यामुळेच होण्याची शक्यता जरा वाढलेली आहे. यासोबत जलसंधारणाच्या बाबतीत देखील मोठ्या प्रमाणात गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार ही योजना आपण सुरू केलेली आहे. वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांसोबत आपण करार केलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात हे काम या ठिकाणी चाललेलं आहे.
संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने प्रत्येक घरी संविधान असा संदेश आपण पोहोचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत आणि या अंतर्गत राज्यामध्ये ही जागरूकता वाढवण्याकरता उच्च तंत्र शिक्षण विभागात अंतर्गत येणारी सर्व विद्यापीठे, अभिमत विद्यापीठे, स्वयंअर्थसहाय्यित विद्यापीठे, संलग्नित महाविद्यालय, तत्सम सगळ्या शैक्षणिक संस्थांमध्ये विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत 26 नोव्हेंबर 2024 सकाळी 11 वाजता संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन आपण त्या ठिकाणी केले आणि त्यानुसार मोठ्या प्रमाणात हे वाचन करण्यात आलेलं आहे आणि तंत्र शिक्षण संचालनालयाच्या अधीस्त सर्व शासकीय कार्यालय, शासकीय, अशासकीय, विनाअनुदानित पदवी व पदविका संस्थांमध्ये संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्याचे आता आयोजित करण्यात आलेले आहे आणि यासोबत अकृषी महाविद्यालयांमध्ये देखील त्या ठिकाणी पूर्ण एक महिना संविधान म्हणजे फेब्रुवारी ते मार्च हा संविधान गौरव महोत्सव आपण त्या ठिकाणी साजरा केलेला आहे, ज्यामध्ये भारतीय राज्यघटनेची ओळख व या विषयावर निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, प्रश्नमंजुषा, त्यानंतर पोस्टर आणि भिंतीपत्रके, कार्यशाळा, परिषदांचं आयोजन, राज्यघटनेविषयीचे अभ्यासक, विषय तज्ञ यांना निमंत्रित केलाय आणि शालेय शिक्षणाच्या माध्यमातून लहान मुलांपर्यंत ही उद्देशिका पोहोचली पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आपण ते काम सुरू केलेलं आहे. राज्यातल्या सर्व सार्वजनिक ग्रंथालयामध्ये राज्यघटनेबाबतची व्याख्यानं हे आयोजित करण्याचे निर्देश आपण दिलेले आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं संविधान पोहोचलं पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. मुलींना 100% जी फी माफीची आपली योजना आहे त्या संदर्भात या ठिकाणी मी सांगू इच्छितो की या वर्षी 2024-25 मध्ये याच्यामध्ये ज्या पात्र अशा 73,842 मुली होत्या त्यांना आपण त्या ठिकाणी पूर्णपणे 100% जे शुल्क आहे ते माफ केलेलं आहे. अनेक लोकांचे अनेक गैरसमज आहे म्हणून या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मागच्या काळामध्ये आपण मुलींना 50% फी माफी द्यायचो. ज्या मुलींना 50% फी माफी मिळायची त्या सगळ्या, कारण त्याच्यामध्ये आपण कुठलाही भेदभाव ठेवला नव्हता, सगळ्या मुलींना 50% फी माफी देत होतो. आता त्या सगळ्या मुलींना 50च्या ऐवजी 100% फी माफी आपण त्या ठिकाणी देतो. कुठली कॅटेगरी नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, काही गोष्टी राहून गेल्या असतील तर त्याची उत्तरं नंतरच्या कुठल्या तरी चर्चेत येतील. काही कुणाला जर या ठिकाणी रायटिंग मध्ये देता आली तर ती देखील देण्याचा प्रयत्न आपण करू. पण शेवटी मी एवढंच सांगेन की जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सांगितलंय, अवगुणांचे हाती आहे अवघीच फजिती, नाही पत्रासवे चाड, प्रमाण ते फिके गोड, विष तांब्या वाटी, भरली लावू नये होटी, तुका म्हणे भाव, शुद्ध बरा सोंग वाव. याचा अर्थ काय आहे? अवगुणी माणसांची नेहमीच फजिती होते. भांडे चांगले आहे की नाही यापेक्षा त्यातला रस पिण्यायोग्य आहे की नाही हे आधी बघायचं असतं. आणि विष तांब्याच्या किंवा सोन्याच्या वाटीतही भरलं तरी देखील त्याचं सेवन हे अयोग्यच असतं. आणि म्हणूनच शुद्ध भावाने काम करण्याचा जो संदेश या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराजांनी दिलेला आहे, या जनादेशानंतर तशाच शुद्ध भावाने काम करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आम्ही हाच प्रॉब्लेम आहे. म्हणून मागच्या वेळेस मी सांगितलं की धूल चेहरे पर थी और आईना पोछते रहे. आताही तुम्हाला एवढं चांगलं सांगितल्यानंतर तुम्हाला आमच्यातच दिसतंय. चेहरा पुसा. पण अध्यक्ष महोदय, मी या निमित्ताने सांगतो की नक्कीच काही उणिवा असतील तर आपण सुचवल्या पाहिजेत. चांगल्या सूचना मी पहिल्या दिवशी सांगितलं की विरोधी पक्षाचं मूल्यमापन हे संख्येच्या आधारावर आम्ही करणार नाही, तर ते ज्या सूचना योग्य असतील त्या सूचनांचा अंतर्भाव हा आमच्या राज्य कारभारामध्ये आम्ही निश्चितपणे करू. पण पूर्वग्रह दूषित किंवा केवळ सनसनाटी निर्माण करण्याकरता जर काही या ठिकाणी विषय झाले तर त्याला तसं उत्तर देण्याची देखील क्षमता ही निश्चितपणे आमच्यामध्ये आहे. संवाद तर ठेवायचाच आहे, संवादाशिवाय पर्यायच नाही. पण संवाद हा दोन्हीकडनं व्हायचा असतो, एका हाताने टाळी वाजत नाही.
त्यामुळे आपण दोन्ही हातांनी टाळी वाजवूया, संवाद देखील स्थापित करूया आणि आपला महाराष्ट्र जो इतर कुठल्याही राज्याच्या पुढे आहे, सेकंड टू नन असा जो आपला महाराष्ट्र आहे, हा अधिक उत्तम करण्याकरता आपण सगळे प्रयत्न करूया. मी पुन्हा एकदा राज्यपाल महोदयांचे मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपतो. प्रश्न असा आहे की राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आम्ही या अधिवेशनाकरिता जमलेले महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला आहे. सन्माननीय चंद्रकांत दादा, आपण निवेदन करावे. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार योजनेअंतर्गत महिला सबलीकरण, स्त्री शिक्षण, पददलितांचे शिक्षण, महिलांसाठी सामाजिक परिवर्तनाचे कार्य, स्त्री भ्रूण हत्या प्रतिबंधात्मक कार्य, वंचित क्षेत्रातील महिलांसाठी कार्य इत्यादी क्षेत्रात निरलसपणे कार्य करणाऱ्या राज्यातील 6 महसूल विभागातील प्रत्येकी 1 याप्रमाणे 6 मान्यवर महिलांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार प्रदान करण्यात येतो. रुपये 1 लाख व सन्मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. 22-23 या वर्षाचे पुरस्कार प्रदान करण्यासाठी शासन स्तरावरील निवड समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली असून त्यानुसार पुढील प्रमाणे राज्यातील 6 मान्यवर महिलांना पुरस्कार 10 तारखेला संध्याकाळी 4 वाजता SNDTच्या हॉलमध्ये प्रदान करण्यात येत आहे. पुणे श्रीमती जनाबाई सीताराम उगले, नाशिक डॉक्टर प्राजक्ता गिरीश कुलकर्णी, कोकण श्रीमती फुलन ज्योतिराव शिंदे, छत्रपती संभाजीनगर श्रीमती मीनाक्षी दयानंद बिराजदार, अमरावती श्रीमती वनिता रामचंद्र अंभोरे, नागपूर श्रीमती शालिनी आनंद सक्सेना. जयंत पाटील साहेब बोला. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे 2. एक म्हणजे सांगली महानगरपालिकेमार्फत घरपट्टी दरात जवळपास 3पट अवास्तव वाढ करण्यात आली आहे. अध्यक्ष महोदय, सदरची वाढ ही अन्यायकारक आहे. त्यामुळे ती रद्द करण्यात येऊन सांगली महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना दिलासा देण्याचे निर्देश शासनाने द्यावेत. फार प्रचंड मोठी घरपट्टीची वाढ झाल्यामुळे लोक हवालदिल झालेली आहेत आणि 3-4 साली यापूर्वी घरपट्टी वाढ झालेली ती कोणत्याही बेसिसवर नव्हती. किंबहुना महापालिकेने त्याला मान्यता न देताच त्याची जाहीर वाढ करण्यात आलेली होती. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ही जी घरपट्टी सांगली महापालिकेत वाढलेली आहे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत, त्याला स्थगिती द्यावी शासनाने आणि संबंधितांची बैठक बोलवावी अशी विनंती मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना करतो. आणखीन एक आहे ते आपलं, मला वाटतं आपण मांडलेल्या माहितीबद्दल उत्तर. ओके. माहितीवरती स्पष्टीकरण देत आहे. माननीय अध्यक्ष महोदय, 10 दिवसापूर्वी महानगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधींबरोबर झालेल्या बैठकीमध्ये त्याला ऑलरेडी स्थगिती दिली आहे. 1-2 अधिकाऱ्यांची समिती नेमली आहे आणि त्या समितीचा अहवाल येईपर्यंत कुठलीही वाढीव, आता ज्यांच्यामध्ये वाढ नाहीये आणि त्यांना भरायचे तो भाग वेगळा, कुठलीही वाढीव घरपट्टी वसूल करू नये असे आदेश दिले आहेत. 2 जणांची समिती काम करते आहे आणि मला असं वाटतं की त्याचा रिपोर्ट तयार झाल्यानंतर आपण इथं बसू. आणखीन एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे अध्यक्ष महोदय. पश्चिम रेल्वे मार्फत जोगेश्वरी पूर्व एटी येथील रेल्वेच्या जागेवर असलेली झोपडपट्टी हटवण्याची कारवाई आज करण्यात येते. अध्यक्ष महोदय, झोपडपट्टी सदरची जवळपास 50-60 वर्षापासून त्या जागेवर आहे. अशा अनेक झोपडपट्टीधारक पश्चिम रेल्वेच्या जागेत आहेत. या संदर्भात पुनर्वसनाचे एक ठोस धोरण राज्य सरकारने ठरवून तेथील नागरिकांचे संसार उघड्यावर येण्यापासून थांबवावेत आणि त्यासाठी शासनाला मी विनंती करतो की अशा स्वरूपाने आज पश्चिम रेल्वे मार्फत जोगेश्वरी पूर्व एटी इथं जी निष्कासन करण्याचं काम चालू करतायत ते त्वरित थांबवावं. पॉइंट ऑफ प्रोसिजरच्या माध्यमातून फक्त एक माझी विनंती वजा सूचना आहे. आता सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचं भाषण झालं
अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर एवढा विनंती एवढीच आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांचं भाषण हे होण्यापूर्वी आम्ही काही उभे राहतो आणि आम्ही काही मुद्दे सुचवत असतो आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांचं भाषण ऐकणं आमच्या दृष्टीने देखील अत्यंत महत्वाचं असतं. आपण कामकाजावर काय करतो की सगळ्या लक्षवेधी झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांचं भाषण आपण दाखवलं आणि म्हणून आम्ही ह्या इम्प्रेशन मध्ये होतो की हे लक्षवेधी झाल्या की मुख्यमंत्री महोदयांचं भाषण ऐकायला मिळेल आणि जेव्हा आम्ही बघितलं बाहेर कुठेतरी अरे मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू होऊन बराच वेळ झाला. अशा पद्धतीने जर एक मिनिट अशा पद्धतीने सिक्वेन्स बदलणार असेल किंवा लक्षवेधी कमी होणार असतील तर आम्हाला कल्पना द्या. नाहीतर असा त्याचा अर्थ होतो की आम्ही भाषण करतो, कधी आरोप करतो, कधी टीका करतो आणि माननीय मुख्यमंत्री किंवा मंत्र्यांच्या भाषणाच्या वेळेला आम्ही बाहेर जातो. हे योग्य नसतं आणि म्हणून अशा पद्धतीचं कामकाज ज्या वेळेला असेल तेव्हा आम्हाला पूर्वकल्पना द्या. एवढीच आमची पॉइंट ऑफ प्रोसिजरच्या माध्यमातून विनंती आहे. सन 2024-25 या वर्षाच्या पुरवणी मागण्यांवर चर्चा व मतदान. दुसरा व शेवटचा दिवस. गृह विभाग, नगर विकास विभाग. आता गृह विभाग आणि नगर विकास विभाग याच्या पुरवणी मागण्यांच्या चर्चेत घेण्यात येतील. विभागाच्या मागण्यांचा तपशील व स्वीकृत कपात सूचनांची यादी सदस्यांना टपालद्वारे वितरित करण्यात आली आहे. कपात सूचना न मांडता मान्य करण्यात आलेल्या आहेत. कपात सूचनाची उत्तरे माननीय मंत्री महोदय स्वाक्षरीने 3 दिवसाच्या कालावधीत सदस्यांना पाठवण्याची प्रथा आहे. जुलै 2010 पासून मान्य झाली असल्यामुळे आता कोणतीही कपात सूचना मांडता येणार नाही. मी गृहीत धरतो या चर्चेसाठी वेळ उपलब्ध आहे. सदस्य वेळेचं बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. प्रत्येक सदस्याने आपले भाषण सुरू करण्यावेळी विभाग त्याचबरोबर बाब क्रमांक व पूरक विवरणपत्रातील पृष्ठ क्रमांक याचा उल्लेख करावा. पुरवणी मागण्यावरील चर्चा संबंधित बाबीपुरतीच मर्यादित असल्यामुळे सदस्यांना मूळ अनुदान, मूळ मागणी यावर चर्चा करता येणार. आता चर्चेला सुरुवात करण्यात येईल. पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यात येईल. कोण बोलते? अध्यक्ष महोदय, सन 2024-25च्या पुरवणी मागणीवरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. आज चर्चेसाठी नगर विकास विभाग. आमदार महोदय, सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनी मांडायचं नाहीये, विरोधी पक्षाच्या सदस्यांनी मांडायचं आहे. प्रथा परंपरा. वरुण देसाई. अध्यक्ष महोदय, सरदेसाई. सरदेसाई. सरदेसाई वाड्यातले सरदेसाई. वाड्यावरचे सरदेसाई. मुख्यमंत्री महोदय, मी आपलं अभिनंदन केलं काल सरदेसाई वाड्यानिमित्त. अध्यक्ष महोदय, मी आज नगर विकास विभागाच्या पुरवणी मागण्यांकरता माझ्या मतदारसंघातील अधिक निधी करता मागणी करायला उभा आहे. बाब क्रमांक 41, पान क्रमांक 34. अध्यक्ष महोदय, माझ्या विधानसभा मतदारसंघात शासकीय वसाहत आहे. या शासकीय वसाहतीतील जे कर्मचारी आहेत यांना पक्की घरं देण्याचा प्रयत्न गेले 25 वर्षापासून आमचा पक्ष असेल आणि आमचे विविध लोक प्रयत्न करत आहेत. गेल्या सरकारमध्ये निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी तत्कालीन मुख्यमंत्री यांनी असं सांगितलं की त्यांना तिकडच्या कर्मचाऱ्यांना पक्की घरं आपण बांधून देऊ, पण आतापर्यंत तशी घोषणा झाली नाही आणि त्यामुळे
तिकडच्या शासकीय कर्मचाऱ्यांना सगळे जे आपल्या आज देखील या विधान भवनात जे आपल्या सोबत आहेत त्यांच्या पक्क्या घरांकरताचा जो उपलब्ध निधी आहे तो लवकरात लवकर करून द्यावा अशी माझी पहिली मागणी आहे. अध्यक्ष महोदय, वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये एकही नाट्यगृह नाही. एवढं सुंदर असे सगळे एकत्र राहत असताना सुद्धा एकही कम्युनिटी सेंटर नाही. त्यामुळे मध्यभागी एखादं चांगलं नाट्यगृह उभं राहावं, एखादं चांगलं कल्चरल सेंटर उभं राहावं अशी माझी अजून ही दुसरी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये शासकीय आणि निमशासकीय अनेक इमारती आहेत. म्हाडा असेल, SRA असेल, कलेक्टर ऑफिस असेल, BKC सारखं केंद्र असेल आणि याकरता केवळ मुंबई नाही तर महाराष्ट्रभरातून लोक तिकडे येतात. असं असताना तिकडे राहण्याची पाहिजे तशी सोय नाही. एकच शासकीय विश्रामगृह आहे, ते सुद्धा छोटंसं आहे. बाकी जी हॉटेल आहेत ती सगळी 5 स्टार आहेत, ती काय सगळ्यांना परवडत नाही. त्यामुळे आपल्या माध्यमातून आपल्याला तिकडे चांगलं शासकीय विश्रामगृह उभं करता येईल का ही सुद्धा आपण तिकडे प्रयत्न केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये जी हॉस्पिटल आहेत त्यावर सुद्धा प्रचंड मोठं बर्डन आहे. मुंबई महानगरपालिकेचं जे VN देसाई हॉस्पिटल आहे ते सध्या रेनोव्हेशन मध्ये असल्या कारणानं तिकडे पेशंटची पाहिजे तशी सोय केली जात नाही. त्यामुळे नगर विकास खात्याच्या माध्यमातून महानगरपालिकेला सांगून VN देसाई हॉस्पिटलचं रेनोव्हेशन हे लवकरात लवकर करून अधिक सुसज्ज करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील जे मेजर रोडचं काम चालू आहे त्याची गती ही अत्यंत कमी असून निधी अभावी असं कॉन्ट्रॅक्टर आम्हाला सांगतात की कामच होत नाही. त्यामुळे माझी आपल्याला मागणी आहे की जो लागणारा निधी आहे तो लवकरात लवकर वितरित होऊन तिकडे काम झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये मुंबईतला सगळ्यात पहिला स्कायवॉक बांधण्यात आला. तो स्कायवॉक नंतर त्याच्यामध्ये स्ट्रक्चरल प्रॉब्लेम आले म्हणून तो तोडण्यात आला. हायकोर्टाची ऑर्डर होती की जून पर्यंत तो पूर्ण झाला पाहिजे. असं असताना सुद्धा मी एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, तब्बल 4 वेळा तिकडे जाऊन पाहणी केली आहे. आता पाहणी करून तो अजिबात जून पर्यंत पूर्ण होईल असं वाटत नाही. दररोज वांद्रे पूर्व स्टेशनला 5-5 लाख लोकांचा फुटफॉल आहे. एवढं असताना सुद्धा स्कायवॉक नसल्या कारणानं आज ना उद्या तिकडे ऍक्सिडेंट होईल. कॉन्ट्रॅक्टर म्हणतो आमची कधी बिल लेट होतात, हे होतात. त्यामुळे ही कारणं निधी अभावी लोकांच्या महत्वाची जी कामं आहेत ती जर रखडत असतील तर अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की त्याच्याकरता सुद्धा तरतूद झाली पाहिजे. मायनर रोड्स जे छोटे रस्ते आहेत यांचं सुद्धा रिपेअर हे सुद्धा परत एकदा बनवले पाहिजेत अशी माझी विनंती आहे. आता राज्यपालांच्या अभिभाषणावर उत्तर देताना माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की गावाला जाणारे रस्ते सुद्धा सिमेंटचे आपण बनवणार. मग मुख्य शहरातले, मुंबईतले, वांद्रे पूर्वातील रस्ते कधी बनणार आणि त्याकरताची आपण तरतूद कधी करणार. त्यामुळे या सगळ्या बाबींवर आणि शेवटचा मुद्दा ती म्हणजे टॉयलेटची सुद्धा प्रचंड वाईट परिस्थिती आहे. जे मोठी टॉयलेट आहेत, कम्युनिटी टॉयलेट आहेत, याची दुरावस्था आहे. निधी अभावी ती बनवली जात नाहीत. त्याकरता सुद्धा भरपूर निधी उपलब्ध करून द्यावा आणि जनमानसांचे हे जे काही सामान्य प्रश्न आहेत हे आपण सोडवाल आणि त्याकरता निधी उपलब्ध व्हावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद मला संधी दिल्याबद्दल. बोलणाराचा क्रम माननीय आमदार बोरनारे साहेब. अध्यक्ष महोदय, 2024-25च्या पुरवणी मागण्यावरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, नगर विकास विभाग F2 F4 बाब क्रमांक 40 पान क्रमांक 33, गृह विभाग B1 B5 B10 बाब क्रमांक 2 पान क्रमांक 4 यापैकी नगर विकास विभागांतर्गत गेल्या 2.5 वर्षामध्ये माझ्या वैजापूर नगरपालिकेमध्ये एक अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम झालं. परंतु आणखीनही काही मागण्या वैजापूर नगरपालिकेच्या अंतर्गत त्या ठिकाणी मी करणार आहे. अध्यक्ष महोदय, तालुक्याचं गाव आहे, जवळजवळ 42,000 मतदान वैजापूर नगरपालिकेमध्ये आणि दररोज ग्रामीण भागामधून जनता वैजापूर शहरामध्ये त्या ठिकाणी अपडाऊन करते आणि म्हणून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी
पिण्याच्या पाण्याचा फिल्टर प्लांट त्या ठिकाणी बंद आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, मी आपल्या वतीने सरकारला विनंती करणार आहे का वैजापूर नगरपालिकेचा नव्याने फिल्टर प्लांट त्या ठिकाणी झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी गोदावरीचं पाणी त्या ठिकाणी येतं. घोयगावला एक धरण त्या ठिकाणी साठवण तलाव बांधलेला आहे. परंतु जसजशी जनता त्या ठिकाणी वाढली तसं मी आपल्या मार्फत विनंती करणार आहे का घोयगावला गोदावरीचं पाणी येतं, परंतु नांदूर मंदेश्वरच्या कालव्याच्या अंतर्गत एक मोठं साठवण तलाव आरसीसी मध्ये जर आपण त्या ठिकाणी बांधण्याचं आपल्या मार्फत मी विनंती करणार आहे का हे काम जर झालं तर जवळजवळ 4-5 महिने पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न वैजापूर शहराला त्या ठिकाणी पडतो तो त्या ठिकाणी होणार नाही. आणि म्हणून घोयगावचा साठवण तलाव त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणासाठी निधी त्या ठिकाणी मंजूर करावं आणि नांदूर मंदेश्वर कालव्याच्या अंतर्गत एक कुठेतरी जागा फायनल करावी आणि तिथं एक साठवण तलाव पिण्याच्या पाण्याचं वैजापूर शहरासाठी त्या ठिकाणी बांधावं. अध्यक्ष महोदय, नगरपालिकेची जर इमारत जर पाहिली तर एक डिपार्टमेंट एका ठिकाणी, दुसरा डिपार्टमेंट तिसऱ्या ठिकाणी, चौथा डिपार्टमेंट आणखी एका ठिकाणी. आणि म्हणून मी आपल्या मार्फत सरकारला विनंती करणार आहे का जर वैजापूरची नगरपालिकेची नवीन प्रशासकीय इमारत जर आम्हाला जर दिली तर एकाच छताखाली संपूर्ण डिपार्टमेंट नगरपालिकेचे त्या ठिकाणी चालतील. आणि म्हणून प्रशासकीय नगरपालिकेची इमारत त्या ठिकाणी देण्याची आपल्या मार्फत त्या ठिकाणी मी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वच्छतेच्या विषयी या ठिकाणी मी मुद्दाम आपलं लक्ष वेधणार आहे का आपण 15व्या वित्त आयोगामधून त्या ठिकाणी स्वच्छतेला पैसे देतो, निधी देतो, परंतु खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी स्वच्छतेचं काम एखाद्या कॉन्ट्रॅक्टरच्या मार्फत त्या ठिकाणी पूर्ण केलं जातं. परंतु हे करण्याच्या ऐवजी या 15 वित्त आयोगाचा जो पैसा आहे, निधी आहे, त्यामधून जर आपण तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्वच्छता कर्मचाऱ्याची जर निवड केली, नेमणूक जर केली टेम्पररी आणि त्यांच्या मार्फत जर स्वच्छतेचं काम जर केलं तर ते काम मला असं वाटतं की प्रशासकीय मार्फत त्या ठिकाणी चालेल आणि स्वच्छतेचं काम नगरपालिका चांगल्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी करील. आणि म्हणून स्वच्छतेसाठी तात्पुरत्या स्वरूपामध्ये कर्मचाऱ्याची त्या ठिकाणी निवड करावी, नेमणूक करावी असं या ठिकाणी आपल्या मार्फत विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, गृह विभागावरती बोलायचं जर ठरलं तर वैजापूर पोलीस स्टेशन अंतर्गत वैजापूर शहर आणि 54 गावाचा त्या ठिकाणी समावेश आहे. गेल्या 10 वर्षामध्ये वैजापूर शहर पोलीस स्टेशन वेगळं करावं आणि वैजापूरचं ग्रामीण पोलीस स्टेशन त्या ठिकाणी वेगळं करावं असं 10 वर्षापूर्वी त्या ठिकाणी आम्ही प्रस्ताव दाखल केला. परंतु अद्यापपर्यंत तो त्या ठिकाणी वैजापूर शहर आणि ग्रामीणचं पोलीस स्टेशन त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय एकत्र चालत आहे. आणि म्हणून वैजापूरचं ग्रामीण पोलीस स्टेशन करत असताना आमच्या भगगावच्या ग्रामपंचायतनी त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून देण्याचा ठराव 10 वर्षापूर्वी त्या ठिकाणी मांडला. आणि म्हणून वैजापूर शहराचं पोलीस स्टेशन वेगळं करावं आणि ग्रामीण भगगाव सारख्या ठिकाणी ग्रामीणच्या 54 गावचं पोलीस स्टेशन वेगळं करावं, त्यासाठी निधीची तरतूद करावी असं त्या ठिकाणी आपल्या मार्फत मी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये 4 पोलीस स्टेशन आहे. शिऊर पोलीस स्टेशन आहे, विरगाव पोलीस स्टेशन आहे, वैजापूर पोलीस स्टेशन आहे, सिल्लेगाव पोलीस स्टेशन आहे. परंतु या 4ही पोलीस स्टेशनची जर आजची परिस्थिती जर पाहिली तर या ठिकाणी वैजापूर शहराचं पोलीस स्टेशनची इमारत कधी खाली पडल याचा त्या ठिकाणी भरोसा नाही. निजामकालीन इमारतीमध्ये पोलीस स्टेशन त्या ठिकाणी भरत आहे. आणि म्हणून आपल्या मार्फत मी गृह विभागाला विनंती करणार आहे का या ठिकाणी आमचं वैजापूर पोलीस स्टेशनची इमारत, विरगाव पोलीस स्टेशनची इमारत, शिऊर पोलीस स्टेशनची इमारत आणि सिल्लेगाव पोलीस स्टेशनची इमारत ही नव्याने त्या ठिकाणी आपण मंजूर करावी अशी आपल्या मार्फत त्या ठिकाणी मी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी पोलीस स्टेशनचा कारभार
वैजापूरचं जर पाहिला तर 54 गाव आणि वैजापूर शहर आहे. जेव्हा जेव्हा मी पोलीस स्टेशन मध्ये भेट देण्यासाठी जातो तेव्हा त्या ठिकाणी एकच उत्तर आम्हाला त्या ठिकाणी मिळतं का स्टाफची संख्या कमी आहे. आणि म्हणून जर चांगल्या पद्धतीने सुरक्षा जर आपल्याला जर करायची जर असेल जनतेची तर ही स्टाफची संख्या पोलिसाची संख्या त्या ठिकाणी वाढवण्याची त्या ठिकाणी गरज आहे. आणि म्हणून आपलं लक्ष मुद्दाम त्या ठिकाणी सुद्धा मी वेधण्याचा प्रयत्न करणार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी नगरपालिका, नगर विभाग आणि गृह विभागाच्या मार्फत जेवढ्या जेवढ्या पुरवणी मागणीवरती या ठिकाणी मी बोललो, आपल्या मार्फत मी सरकारला विनंती करील का आमच्या या कामाला निधी उपलब्ध करून द्यावा. मला बोलण्याची संधी दिली या ठिकाणी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी. सना मलिक. नाही आहेत. कालिदासजी कोळंबकर. बोला ना मग. बोला बोला. पुरवणी मागणी नगर विकास आणि गृह खात्याच्या बाब क्रमांक 14 पृष्ठ क्रमांक 11. अनुशक्ति नगर विधानसभा में ट्रॉम्बे, चीता कैंप, वाशी नाका, विष्णुनगर, मानखूर, गोवंडी ऐसे छोटी छोटी बस्तियों में काफी लोग रहते हैं. हाई डेंसिटी वाला पॉपुलेशन है. उसी स्लम्स में, उसी बस्तियों में ज्यादा आबादी होने की वजह से हमने देखा है कि आजकल ड्रग्स का कंजम्पशन ज्यादा हो रहा है. ड्रग्स और लिकर का कंजम्पशन ज्यादा होने के वजह से काफी ऐसी घटनाएं हो रही है जो हल्ला आगे चल के मर्डर और रेप तक भी पहुंच चुका है. तो ये सभी इलाकों में जिधर तंग बस्तियां होती है, जहां मुंबई के स्लम्स या एमएमआर के स्लम्स में एक छोटे छोटे पॉकेट्स ऐसे होते हैं जहां पे वो अपने अपने लोगों को लेके अपने जो सोशल और रिलीजियस एक्टिविटीज है ऐसी छोटी सी जगह ओपन स्पेस अवेलेबल करके रखते हैं. वो सारे, चाहे वो बीएमसी के पीजी के रिजर्वेशंस हो या बस्तियों में ऐसी छोटी छोटी खुली जगह हो, वहां सब जगहों पे हमने बार बार सीसीटीवी कैमरेस की मांग की. और जब जब हम मांग करते हैं तो हमें एक ही जवाब आता है कि हमने प्रस्ताव आगे भेजा है, इसके लिए निधि अवेलेबल नहीं है. तो सीसीटीवी की जब बात हो रही है तो बाब क्रमांक 14 और पृष्ठ क्रमांक 11 के हिसाब से देवनार, गोवंडी, आरसीएफ और ट्रॉम्बे पुलिस स्टेशन में जितने भी सीसीटीवी की मांग हमने की है वो सभी के लिए निधि अवेलेबल कराई है. नगर विकास खाते के लिए जहां रोड्स की बात हो रही है, एमजीआर रोड, गणेश कीर्ति मंडल रोड, टाटा नगर रोड, संत ककैया रोड और विष्णुनगर रोड, ये सभी रोड्स के काम बहुत धीमी गति से चल रहे हैं. तो ये जितनी अगर निधि की कमतरता की वजह से अगर इसकी स्पीड स्लो है तो उसको फासन किया जाए और उसको बढ़ाया जाए, निधि अवेलेबल कराई जाए. साथ ही साथ जब हम गृह खाते की बात करते हैं तो एम ईस्ट में काफी ऐसे लोकेशन है जहां पे पुलिस चौकी का रिजर्वेशन है. एक है अनिक गांव सीटीएस नंबर 258 जहां पे पिछले 6 सालों से हम प्रयास कर रहे हैं और मांग कर रहे हैं गृह खाते से कि वहां पे एक पुलिस चौकी का निर्माण किया जाए. तो इस पुलिस चौकी के लिए निधि अवेलेबल करा के उसको नए तरीके से बांधा जाए. साथ ही साथ बहुत सारे ऐसे पुलिस बीट्स है जिसमें ट्रॉम्बे, महात्मा फुले नगर, पांजरा पुल, देवनार, चीता कैंप जो डिलैपिलेटेड कंडीशंस में है, ये सारे पुलिस बीट का रिपेयर किया जाए और रिपेयर करने के बाद इसको जल्द से जल्द चालू कराया जाए. महाराष्ट्र नगर में एक जेल करेक्शन फैसिलिटी होम के लिए एक रिजर्वेशन है. अगर एमएमआर रीजन को कंसिडर करते हुए एक वो करेक्शन फैसिलिटी को रिहैब सेंटर जिसमें ड्रग करेक्शन फैसिलिटी के तौर पे कन्वर्ट किया जाएगा और इसके लिए निधि अवेलेबल की जाएगी जो अनुशक्ति नगर विधानसभा में आता है. तो ये भी प्रस्ताव हम बार बार करते हैं. अगर इसके लिए भी निधि अवेलेबल करा दी जाएगी तो आसपास, सिर्फ आसपास और अनुशक्ति नगर तालुके को नहीं, पूरे एमएमआर रीजन को फायदा होगा. रिहैब सेंटर्स की हम बार बार मांग करते हैं. रिहैब सेंटर्स ईच वार्ड में, हर वार्ड में, हर तालुके पे होना चाहिए. एमएमआर रीजन में और स्पेसिफिकली मुंबई में 24 ऐसे वार्ड ऑफिसेस है और 36 तालुका है. तो ये इसको चालू करने के लिए जो भी निधि अवेलेबल हो, जो भी निधि की रिक्वायरमेंट हो अवेलेबल कराई जाए. साथ ही साथ जितने भी रोड्स के काम चल रहे हैं, रोड्स के नियम के हिसाब से, रोड्स के एक्ट के हिसाब से जब जब रोड्स बनता है उसके नीचे पानी और सीवर का जाल बिछाया जाता है, तो सभी पे वर्किंग की जाए. और जब जब रोड्स बनते हैं साथ ही साथ उसके जो ट्रीज
झाड़ लगाने के नियम है उसको फॉलो किया जाए। ये सभी के लिए पुरौनी मांगनी है, इसके ऊपर वर्किंग करके अनुशक्ति नगर विधानसभा में जब ट्रांसपोर्टेशन हब के लिए हमने मांग की थी तो हमें भी यही बताया जा रहा था कि वाटर टैक्सी नेटवर्क भी चालू होने वाला है जल्दी, तो वाटर टैक्सी नेटवर्क में मानपुर और ट्रॉम्बे जेटी को भी जोड़ा जाए। साथ ही साथ ट्रांसपोर्टेशन हब जो मानपुर में डेजर्टेड ऑक्ट्रा नाका है उसमें चालू किया जाए। ये सभी चीजों के लिए अनुशक्ति नगर विधानसभा में निधी के अवेलेबल रिक्वायरमेंट येत आहेत, निरोप दिलाय, वरच्या सभागृहात आहेत, निरोप दिलेला आहे। आहेत मंत्री नोंद घेत आहेत, गणेश नाईक साहेब आहेत, नोंद घेत आहेत। आमदार माननीय कालिदासजी कोळंबकर, सुरू करा तुम्ही, सुरू करा। अध्यक्ष महोदय, माझा महत्वाचा इश्यू म्हणजे काय, ज्या विभागाची चर्चा आहे त्या विभागाचा एकतरी मंत्री इथे पाहिजे, कोणच नाहीये। निरोप दिला आहे, मंत्री येत आहेत, तुम्ही चालू करा तोपर्यंत। साहेब, माझी आपणाला विनंती आहे, 2024 ते 2025च्या पुरवणी मागण्यावर चर्चा करण्यासाठी मी इथे उभा आहे। गृह विभागाच्या बाबतीमध्ये आज अनेक वर्ष पोलीस हाऊसिंगचा जो प्रश्न आहे तो अत्यंत महत्वाचा, हा पोलीस हाऊसिंगचा प्रश्न देवेंद्रजीने निरोप गेला आहे, गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्रजींचा हा विषय अत्यंत ते सांभाळतात आणि त्या कामाला कशा पद्धतीने गती देण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु अधिकाऱ्यांचा थोडासा ह्या चर्चेला थोडासा आणि हे काम गतीने व्हावं अशी माझी मनापासूनची इच्छा आहे। पण अधिकारी ह्या कामाला ज्या पद्धतीने गती दिली पाहिजे पोलीस हाऊसिंगच्या बाबतीत त्या पद्धतीने देत नाहीयेत। मला एवढंच सांगायचं आहे की कुळाव्यापासून जीवपर्यंत जेवढ्या मोक्याच्या जागा होत्या त्या मोक्याच्या जागेवरती IPS IS ऑफिसर लोकांनी 1400-1500 कार्पेट मध्ये ते राहत आहेत आणि 1400-1500 कार्पेट मध्ये अत्यंत उत्तम पद्धतीने या विभागात त्यांनी जागा घेतल्यात, त्या ओनरशिप घेतल्यात त्या लोकांनी। आणि अशा परिस्थितीमध्ये माझा पोलीस बांधव ज्यांच्या खांद्यावरती उभे राहून हे ऍडमिनिस्ट्रेशन सांभाळतात ह्यांची माझं एक पांजर मत आहे की IPS ऑफिसरांची मुलं सुखी राहिले पाहिजे, तेही सुखी राहिले पाहिजे, परंतु ज्यांच्या खांद्यावरती उभे राहून हे ऍडमिनिस्ट्रेशन सांभाळतायत त्यांना पण 500 कार्पेटचं घर मागतोय आणि ते मोफत देऊ नका, शासकीय भावाने द्या। आणि त्या पद्धतीने साहेब देवेंद्रजी लक्ष देत आहेत, पण ज्या गतीने हे काम झालं पाहिजे देवेंद्रजी साहेबांना माझी विनंती आहे की ह्या गतीने हे काम करून पोलीस हाऊसिंगचं काम करून ह्या जनतेला न्याय द्या, एवढी मी अपेक्षा करतो। आणि दुसरा अत्यंत एक महत्वाचा विषय म्हणजे मुंबईतील गिरण्यांच्या NTCच्या ज्या चाळी आहेत 1982 हा संप झाल्यानंतर साहेब अशी परिस्थिती झाली, हा संपूर्ण विभाग एकदम बेकार झाला। आज नाही मत माझ्या इथे नायगावमध्ये टाटा कंपाऊंड आहे NTCचं, कोनू कंपाऊंड आहे NTCचं, आज ह्या बिल्डिंगला 100-125 वर्ष झालीत, अत्यंत जुन्या बिल्डिंग झाल्या, त्या कधी कोसळतील आणि हे बिल्डिंग कोसळले तर उद्या तिथला स्थानिक आमदार म्हणून मी बदनाम होईन। आणि अशा परिस्थिती ह्या कामाला गती दिली पाहिजे। आज सेंट्रल गव्हर्नमेंटनी म्हाडाला हे मर्ज केलंय की तुम्ही करा म्हणून, आता म्हाडाने ह्या बाबतीत काही मुवमेंट केल्या नाहीत अजून, ह्या मुवमेंट झाल्या पाहिजे। आणि ह्या NTCचा हा जो प्रश्न आहे तिथं जनतेचा जो प्रश्न अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे। एक तुम्हाला उदाहरण देतो की मिनिमम कायद्याने 300 कार्पेट देत होते, कायद्याने 300 कार्पेटनी ते डेव्हलप होऊ शकत होतं, माझ्या स्प्रिंग मिलचं सुद्धा 300 कार्पेट देत होते, परंतु परिस्थिती अशी आहे साहेब, मी देवेंद्रने सांगितलं की बिडीचा एका तुम्ही 500 कार्पेट दिलं, मग माझ्या गिरणी कामगारांना 500 का देत नाही तुम्ही, ते पण 180 कार्पेट मध्ये राहतायत आणि हे सुद्धा 180 बिडीचाईची जनता सुद्धा 180 कार्पेट मध्ये राहते, त्यांना 500 आणि ह्यांना काय नाही। ते शेवटी साहेबांनी जो विषय सांगितला तो अत्यंत महत्वाचा विषय होता की बिडीचाईचं डेव्हलपमेंट हे शासनाचं डेव्हलपमेंट आहे आणि स्प्रिंग मिलचं जे डेव्हलपमेंट आहे
हे प्रायव्हेट डेव्हलपर म्हणजे स्प्रिंग मिल्कचा मालक हे डेव्हलप करतोय साहेब. त्यावेळी साहेबांनी सांग कागदात जास्त दिलं तर उगाच हे विरोधकांचं कामच तुम्हाला माहिती आहेत काय, ती बोमाम करणं हेच काम आहे. त्याच्यामुळे 105 साहेबांनी वाढवून दिलं, जे 300 अधिक 105 405 गिरणी कामगारांना साहेबांनी दिलं. पण देत असताना माझं स्प्रिंग मिलचं धरून एकूण मुंबईतील 23 गिरण्या आहेत, 23 गिरण्यांच्या चाळीना साहेबांनी बेनिफिट दिलं. साहेबांनी नाही केलं ना असं नाही, ऍक्शन घेतली आणि साहेबांनी त्यांना गिरणी कामगारांना न्याय दिला. परंतु एनटीसीच्या कामगारांना ज्या पद्धतीने आता ते शासनाचं झालंय, कारण सुरुवातीला मालकाचं होतं आता शासनाचं झालं एनटीसी, आणि एनटीसीच्या केंद्र शासनाने त्यांना म्हाडाला मर्ज करायला सांगितलं आणि म्हाडाला मर्ज करून त्यांना डेव्हलप करायला सांगितलं. पण तिथे पण माझे एक पांजर मत आहे की म्हाडा डेव्हलप करत असेल म्हणजे शासन डेव्हलप करते आहे. मग जसं बीडीचा 500 कार्पेट देण्याचा प्रयत्न झाला तसा एनटीसीला पण 500 कार्पेट देण्याचा प्रयत्न व्हावा ही माझी मनापासूनची इच्छा आहे. आणि हे अत्यंत 2 महत्वाचे विषय आहेत, हे विषय मांडण्याचा मी प्रयत्न केला. पण शासनाने या बाबतीमध्ये, कारण हा मुंबईचा प्रश्न आहे, हा मुंबईचा प्रश्न आहे. जास्त जरा ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने वेळ दिला जातोय तेवढा मुंबईच्या पट्ट्यामध्ये मुंबईचा महत्वाचा विषय म्हणजे पार्किंगचा साहेब. भयानक मुंबईमध्ये परिस्थिती आहे पार्किंगच्या बाबतीमध्ये. आज कुठेही गाड्या उभ्या करा, ज्या बिल्डिंग मध्ये ज्या आहेत त्यांना पार्किंग नाहीये तिथे, मग ते रस्त्यावरती बिचारे उभी करतात गाड्या. मग जुन्या ज्या बिल्डिंग आहेत त्यांना डेव्हलप करायचं तुम्ही हे करा. काही नाही काय तर मुंबईचा हा पार्किंगचा प्रश्न अत्यंत भयानक आहे. आमचं परिस्थिती अशी आहे साहेब, स्प्रिंग मिलच्या गिरणी कामगारांचा जो प्रश्न आता काम चालू आहे, काम तिथे चालू आहे आणि पार्किंग त्यांना प्लॅन मध्ये दिले आहे. परंतु कामगार भागामध्ये आज अशी परिस्थिती आहे, कमीत कमी स्प्रिंग मिल मध्ये 800 200 आणि 600 एकूण 800 त्यांना हे गाड्या आहेत, 2 चाकी गाड्या. हा 2 चाकी गाड्या ठेवायच्या कुठे? त्यांना पण 2 चाकी गाड्यांना सुद्धा पार्किंग द्या, ह्या मताचं मी आहे. माझं नगरविकास खात्याच्या मंत्री महोदयांना सांगायचं, साहेबांजवळ आहे, शिंदे साहेबांजवळ ते खाते आहे, तर ह्या गिरणी कामगारांचा हा प्रश्न सोडवत असताना त्यांचा 2 चाकी, हा कामगार भाग आहे, त्यांच्याजवळ प्रत्येकांजवळ 4 चाकी गाड्या नाही आहेत, पण 2 चाकी गाड्या त्यांच्या आहेत. ह्या पार्किंग करण्यासाठी शासनाने त्यांना प्लॅनिंग देऊन पास करावे ह्या मताचा मी आहे. आणि हा मुंबईतला भयानक प्रश्न आहे साहेब. नाही तर ह्या बिल्डिंग उभ्या राहिल्यानंतर जिथे आपण आतमध्ये एंट्री करतो त्या बिल्डिंग मध्ये आजूबाजूला संपूर्ण गाड्या असतात 2 चाकी, एखादी अँब्युलन्स सुद्धा आतमध्ये जाऊ शकत नाही अशी परिस्थिती त्यांची आहे. पण ह्या बाबतीमध्ये शासनाने डीप जाऊन जसं इतर कामं होत आहेत तशा पद्धतीने हे गिरणी कामगारांचा हा जो प्रश्न आहे अत्यंत महत्वाचा आहे. आणि ह्या बाबतीमध्ये पार्किंगच्या बाबतीमध्ये सुद्धा शासनाने आणि मंत्री महोदय शिंदे साहेबांनी आणि पोलीस हाऊसिंगचा जो प्रश्न आहे तो देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोडवावा अशी अपेक्षा करून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो. अभिजित पाटील, आमदार अभिजित पाटील. हा साहेब, धन्यवाद साहेब. बाब क्रमांक 13 पान क्रमांक 11 साहेब, शिवसेना झाली ना साहेब, साहेब बोलले होते, साहेब बोलले होते साहेब. भाग क्रमांक 13 पान क्रमांक 11 साहेब, गृह विभागाच्या माध्यमातून मी आपल्या समोर एक मागणी करतो की माढा तालुक्यामध्ये 4 पोलीस स्टेशन त्या ठिकाणी आहेत. एक माढा शहर पोलीस स्टेशन, माढा एक पोलीस स्टेशन आहे, टेंभुर्णी हे सोलापूर जिल्ह्यातलं सगळ्यात हेवी पोलीस स्टेशन आहे, आणि कुर्डवाडी एक पोलीस स्टेशन आहे, आणि मोडलीम पोलीस स्टेशनचा प्रस्ताव आपल्याकडे प्रलंबित आहे. तर तो मोडलीम पोलीस स्टेशनचा प्रस्ताव लवकरात लवकर मान्य करून त्या ठिकाणी हे 4 पोलीस स्टेशन होत आहेत. तर एक डीवायएसपी कार्यालय माढा येथे त्या ठिकाणी करण्यात यावं आणि त्याच्यासाठी निधी द्यावा, जेणेकरून हा लोड, आता आमचा एक भाग बार्शीला जोडलेला आहे, आमचा एक भाग करमाळ्याला जोडला आहे, तर आम्हाला माढा तालुक्याच्या 4 पोलीस स्टेशन आणि त्यासाठी एक डीवायएसपी ऑफिस माढ्यामध्ये व्हावं ही या निमित्तानं मागणी करतो. माढा शहरामध्ये आमचं जे पोलीस स्टेशन आहे
त्याची खूप दुरावस्था आहे. तर त्या माढा पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी निधी मिळावा, त्याच्या वसाहतीला निधी मिळावा. त्याचबरोबर टेंभुर्णी हे सोलापूर जिल्ह्यातलं सगळ्यात त्या ठिकाणी हॉट स्पॉट आहे आणि मग टेंभुर्णी पोलीस स्टेशनला जागा देखील 5 उपलब्ध आहे. 5 एकरापेक्षा जास्त 5 एकरापेक्षा जास्त जागा शहरामध्ये उपलब्ध आहे. आणि मग या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंचा त्या ठिकाणी पुतळा त्या पोलीस स्टेशनच्या कोपऱ्यावरती आहे. तर तो त्या पोलीस स्टेशनच्या मध्ये बसवण्याची परवानगी मिळून कॉर्नरला मिळवावी आणि तसेच ते पोलीस स्टेशन अद्ययावत करावं आणि एक आदर्श पोलीस स्टेशन होऊ शकतं. तिथल्या कॉलनी सोसायटी, तिथल्या इन्स्पेक्टर, सब इन्स्पेक्टर, पोलीस यांना राहण्यासाठी त्या ठिकाणी सोय नाही, तर ती सोय व्हावी. तीच पद्धतीनं करमाळे आमच्या माढ्या कुर्डवाडीत देखील अशीच अवस्था आहे. कुर्डवाडीच्या पोलीस स्टेशनला आमची काही गावं येतात आणि कुर्डवाडीमध्ये देखील तशीच अडचण आहे. तर त्यासाठी निधी उपलब्ध व्हावा. याचबरोबर माझ्या भागामध्ये टेंभुर्णी पोलीस स्टेशनमध्ये सगळ्यात जास्त गुन्हेगारी होते आहे आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांना वेटीस धरलं जात आहे. तर यासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून हे आज जे कमी आमच्याकडे स्टाफ आहे, इफिशियन्सी नाही, यासाठी उपलब्ध होईल. याचबरोबर माझ्या नगर विकास खात्याच्या संदर्भात माढा शहरामध्ये एक भुईकोट किल्ला आहे. तो त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचे जावई रावरंबा निंबाळकर यांची समाधी देखील तिथं आहे. तर तिथं निधी काही पुरातन विभागाने खर्च केलाय, परंतु अधिकीचा निधी मिळून तिथं शिवसृष्टी व्हावी, जेणेकरून पर्यटनासाठी खुला होईल. आणि मग माढा शहरातून आमच्या मनकर्णा नदी जाती, तिला सुशोभीकरण, गार्डन, नगर विकास खात्यानं जर निधी दिला तर त्याला कॅनलचा दर्जा त्या ठिकाणी द्यावा. ती नदी पुढे जाऊन सीना नदीला मिळते आणि मग तो निधी मिळाल्यास तो सुशोभीकरण आणि सुंदर असं त्या ठिकाणी काम होऊ शकतं. त्यासाठी निधी उपलब्ध व्हावा. सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख तीर्थक्षेत्रापैकी महाडेश्वरी हे तीर्थक्षेत्र आहे. तर याला पुरातन विभागाने काही डागडुजी केली आहे. उर्वरित निधी मिळून त्याला सुसुंदर केलं तर तिथे येणारा भाविक हा 5 ते 7 लाख त्या ठिकाणी असतो आणि मग त्याच्यातून एक वेगळं त्या ठिकाणी काम करता येईल आणि मग यासाठी निधी आपण त्या ठिकाणी द्यावा. माढा शहरामध्ये एक रिंग रोड होणे अपेक्षित आहे आणि माढा शहरातल्या रस्त्याचं काम, त्याला पथदिवे, त्या ठिकाणी CCTV कॅमेरे आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी निधीची तरतूद करून नगरपालिका एरियामध्ये त्या ठिकाणी काम करण्यासाठी आम्हाला निधी मिळावा. आज माढा शहरामध्ये त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय, त्याला उपजिल्हा रुग्णालय केलं तर त्या ठिकाणी तिथं येणाऱ्या लोकांची सोय होईल. त्यासाठी अधिक आर्थिक मदत करावी, त्यासाठी निधी उपलब्ध व्हावा. त्याचबरोबर माझ्या माढा शहराला मी उपमुख्यमंत्री साहेब देखील या ठिकाणी आहेत. आम्हाला पाण्याच्या संदर्भात खूप मोठी अडचण आहे. 10-12 दिवसाला एकदा पाणी येतंय आणि पाण्याच्या संदर्भात ती योजना सुरू करून त्या उशाला धरण आहे, उजनी धरण, आणि उशाला धरण असताना देखील आमच्या माढा शहराला पाणी मिळत नाही. तर पाण्यासंदर्भात त्या ठिकाणी तात्काळ बैठक घेऊन त्याच्यावरती उपाययोजना करून माढ्याला येणारं पाणी हे आष्टी तलावावरून आहे आणि माढ्याला त्या ठिकाणी दारफळ सिनावरनं जरी पाणी आणलं तो 2 सोर्स केल्यानंतर पाण्याची उपलब्धता भरपूर होईल आणि तो प्रश्न कायमचा त्या ठिकाणी निकाली निघेल. माढा तालुक्यामध्ये छत्रपती शिवरायांचा एकही त्या ठिकाणी अश्वारूढ पुतळा नाही. तर त्याचा प्रस्ताव आपल्याकडे नगर विकास खात्याकडे दिलाय. तर त्याला 10 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देऊन छत्रपती शिवरायांचं भव्य असं स्मारक उभारावं. त्यासाठी नगरपालिकेची जागेचा ठराव देखील आपल्याकडे सबमिट केलाय. तर तो छत्रपती शिवरायांचं स्मारक व्हावं यासाठी निधी उपलब्ध व्हावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारका देखील त्या ठिकाणी निधी उपलब्ध व्हावा, जागा उपलब्ध आहे. त्या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकरांच्या पुतळ्यासाठी, स्मारकासाठी निधी उपलब्ध व्हावा. सावित्रीबाई फुलेंचा त्या ठिकाणी पुतळा व्हावा ही मागणी आमची बरेच काळ आहे. तर त्या ठिकाणी माढा शहर, माझ्या पंढरपूर शहर, आणि पंढरपूर शहरामध्ये आता खूप मोठी रहदारी वाढली आहे. पंढरपूर शहराला रिंग रोडची आवश्यकता आहे. तर ती पंढरपूर शहराचा रिंग रोड देखील या निमित्तानं व्हावा. आणि मग पंढरपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक येतात आणि त्या भाविकांना सोय होण्यासाठी पंढरपूरला त्या ठिकाणी जे पाण्याची सोय आहे ते 22 MLD आहे
आणि मग तो वारीच्या दृष्टीनं विचार करून ती केलेली आहे. आणि मग आमच्या पंढरपूर शहरावरती पाणीपट्टी ती आम्हाला 2800 रुपये बसवली जाते आणि आमच्या शेजारी पाणी उचलून नेऊन सांगोल्याला बाकीच्या ठिकाणी पाणीपट्टी कमी आहे. तर आमच्यावर जी पाणीपट्टीचा जो जोर आहे तर तो लोड आहे तर तो लोड कमी करावा आणि पाणीपट्टी आमची पंढरपूर शहराची जी त्या ठिकाणी लावली जाते ती त्या वारीच्या दृष्टीनं पाणी उचललं जातं त्याच्या अतिरिक्त नुसार ती लावली जाते. तर त्याचा योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. पंढरपूर शहरामध्ये नामकीर्तन सभागृह होतंय आणि त्याच्यासाठी सरकारने निधी दिलाय, परंतु त्या कामाची निष्ठुर दर्जाची झाली आहे. त्या टेंडरमध्ये हेराफेरी झाली आहे. त्याची चौकशीची मी हिवाळ्या अधिवेशनात पण नागपूरला मागणी केली होती. त्याच्यावरती त्या ठिकाणी चौकशी होऊन ते काम बंद पडलंय. ते काम सुरू व्हावं. त्याचबरोबर पंढरपूर शहरामध्ये त्या पंतप्रधान आवास योजना शहर याच्या माध्यमातून 892 घरं त्या ठिकाणी बांधण्यात आलेली आहेत. त्या 892 घराचं 70 ते 80% काम पूर्ण झालंय आणि ते 3 बिल्डिंग मध्ये 80% काम पूर्ण झालंय. आता छोटे छोटे कामं राहिलेत तेवढी छोटी कामं करून लोकांना घर राहायला द्यावं. त्यासाठी लोकांनी पैसे भरलेत, व्याजाने काढलेत, बँकेने भरलेत आणि तरी देखील आज पैसे त्या ठिकाणी भरून त्यांना घर उपलब्ध होत नाही. जोपर्यंत घर त्यांना उपलब्ध होत नाही ती लोक आंदोलनाला बसतायत, मोर्चे काढतायत आणि मग या माध्यमातून त्या ठिकाणी खूप मोठा त्रास होतोय. आणि गृह विभागाचं पंढरपूर शहरामध्ये त्या ठिकाणी साहेब 3 पोलीस स्टेशन येतात. पंढरपूर शहर ग्रामीण 1 आणि ग्रामीण 2. पण त्या पोलीस स्टेशन मध्ये त्या ठिकाणी अत्याधुनिक स्टाफ नाही, त्या ठिकाणी सोय नाही. तर पंढरपूर शहरामध्ये पोलीस स्टेशनसाठी चांगल्या पद्धतीनं इमारत द्यावी. त्यांची वसाहत आता पडायला झाली आहे. पंढरपूर शहरातल्या लोकांची वसाहत करून द्यावी ह्या मागण्या करतो. बोलण्यास संधी दिली. धन्यवाद. आमदार आनंद तिडके. धन्यवाद अध्यक्ष महोदय. बसा नाव आहे अध्यक्ष महोदय, जी यादी आहे प्रतोदानं दिलेली मी त्याप्रमाणे चालू आहे. 2024-25च्या पुरवणी मागणीवरती बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. पुरवणी मागणी क्रमांक B1 बाब क्रमांक 7B712 पान नंबर 7 कमी न्याय सहायता वैज्ञानिक प्रयोगशाळा संचलित निधीसाठी तरतूद ताईंचं नाव आहे करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी सरकारचे अभिनंदन या ठिकाणी करतोय अध्यक्ष महोदय. तसेच माझ्या मतदारसंघातील नांदेड शहरामध्ये 1922 ला नांदेड कारागृहाची या ठिकाणी निर्मिती झालेली आहे. त्यामध्ये 214 कैदी या ठिकाणी राहू शकतील एवढीच त्याची क्षमता या ठिकाणी आहे अध्यक्ष महोदय. आज घडीला त्या ठिकाणी 613 कैदी राहत आहेत. याकरता कैद्यांची कुठलीही सोयीसुविधा या ठिकाणी होत नाहीये अध्यक्ष महोदय. म्हणून त्या ठिकाणी नांदेड जिल्हा नवीन प्रस्तावित कारागृहासाठी मोजे आसधवन तालुका जिल्हा नांदेड येथील गट क्रमांक 224 मधील 8.39 आर जमिनीची जागा या ठिकाणी उपलब्ध आहे. उपलब्ध करून देण्यासाठी अध्यक्ष महोदय महसूल व वन विभागाला आदेशित करावे अशी विनंती या ठिकाणी आपल्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी करतोय अध्यक्ष महोदय. दुसरा विषय असा आहे, माझ्या मतदारसंघामध्ये ग्रामीण पोलीस स्टेशनची व्याप्ती फार मोठी असल्यामुळे त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी पोलीस स्टेशन वेगळं करून त्या ठिकाणी देण्यात यावं अशी आपल्या माध्यमातून मी सरकारला या ठिकाणी विनंती करतोय अध्यक्ष महोदय. गृह विभागातील प्रश्नावरती पुरवणी मागणीवरती बोलण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमदार बाबासाहेबजी देशमुख. काल आपल्या दालनामध्ये आकाशवाणी आमदार निवासातील कक्ष क्रमांक 312 हे माझ्यासाठी अलॉट झालं होतं, परंतु माझ्याच मतदारसंघातले माननीय
माजी विधानसभा सदस्य शहाजीबाबू पाटील यांच्यावरती किमोथेरपी चालू आहे असं आपल्या दालनात समजल्यानंतर त्यांना 3 महिन्याची आपण मुदतवाढ दिली. मी कार्डिओलॉजिस्ट आहे, डॉक्टर आहे, सहानुभूतीपूर्वक मी त्याला होकार दिला. पण या गोष्टी सर्व ज्ञात असल्या कारणाने अधिवेशन सुरू होण्यापूर्वी 28 फेब्रुवारीला चर्चगेट येथील शेल्टर या निवास व्यवस्थाना होण्यासाठी मी अर्ज केला होता. पण माझं पत्र दिल्यानंतर तिथल्या अभियंता, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, कनिष्ठ अभियंता यांनी माझी मागच्या 5 दिवस झालं निवासाची व्यवस्था केली नाही. दररोज सांगतात की उद्याच्याला चावी देतो. मला आपल्या माध्यमातून शासनाला विचारायचं आहे की त्या ठिकाणी आमदार खासदार राहत नाही तर राहतंय कोण? त्या ठिकाणी कोणते व्यवसाय चालतात का? कुणाचा राजाश्रय आहे? तर निश्चितपणे माझ्यासारखे नवीन या सभागृहामध्ये आलेले जे काही आमदार सदस्य आहेत त्यांना राहण्याची व्यवस्था काही कारणास्तव या ठिकाणी शासनाकडून होत नाही. पण जवळ जे असणारे गेस्ट हाऊस आहेत त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. निश्चितपणे हा विलंब करणाऱ्या अभियंतावरती आपण कारवाई करावी ही आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद. आमदार किसनजी कथोरे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून पुरवणी मागण्यांना पाठिंबा देण्यासाठी उभा आहे. गृह विभागाच्या पुरवणी मागणी क्रमांक B1 बाब क्रमांक 1 पान क्रमांक 1 माझ्या मतदारसंघातील मुरबाड विधानसभा मतदारसंघातील मुरबाड तालुक्यातील तालुका दिवाणी न्यायालयाची इमारत ही 100 वर्षापूर्वीची जुनी आहे आणि एवढी वाईट जीर्ण झालेली आहे ती की त्या ठिकाणी आम्ही गेल्या 2015 पासून प्रस्ताव तयार करतो पण तो प्रस्तावाला अजूनही मान्यता मिळत नाही. पूर्ण त्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे. निश्चितपणे ही इमारत होणं गरजेचं आहे. त्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जिल्हा सत्र न्यायालय यांच्याकडून तो प्रस्ताव येणं जो बाकी आहे तो लवकरात लवकर मागून त्याला निधी उपलब्ध करून द्यावा अशी मी या माध्यमातून आपल्या माध्यमातून मागणी करतोय. पुरवणी मागणी क्रमांक 10 बाब क्रमांक 12 व 13 पान क्रमांक 10-11 माझ्या विधानसभा मतदारसंघातील पोलीस स्टेशनची पण परिस्थिती ती आहे. उळगाव, बदलापूर पूर्व आणि पश्चिम ही 2 पोलीस स्टेशन आणि कल्याण, टिटवाळा आणि टोकावडा ही मुरबाड आणि कल्याणमध्ये अशी 4 पोलीस स्टेशन आहेत. त्यांना इमारती नाहीत चांगल्या. त्यामुळे इमारतींची मागणी आपण सतत करतोय आणि निश्चितपणे त्या इमारती होणं गरजेचं आहे. त्याला कारण आहे बदलापूर शहराची वाढती लोकसंख्या, वाढणारा स्टाफ, कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाहीत. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी निवासस्थानं नाहीत. आपल्या माध्यमातून विनंती करतो की हे पोलीस स्टेशन तातडीने मंजूर करून त्या पोलीस स्टेशनला चांगल्या इमारती मिळाव्यात अशी आपल्या माध्यमातून मी मागणी करतोय. महत्वाचा विषय म्हणजे माझ्या विधानसभा मतदारसंघात राज्य उत्पादन शुल्क कार्यालय मंजूर झालेले आहे पण ते भाड्याच्या जागेमध्ये आहे. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे पुरवणी मागणी क्रमांक 2 बाब क्रमांक 12-13 या माध्यमातून आपल्याला विनंती करतोय की उत्पादन शुल्क विभागाचं जे कार्यालय आहे त्याला स्वतःची इमारत व्हावी अशी मी आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो आणि निश्चितपणे याला निधी देऊन आपण लवकरात लवकर त्याची मागणी पूर्ण करावी अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागाच्या पुरवणी मागण्यावर पुरवणी मागणी क्रमांक F2 आणि F4 पान क्रमांक 33 आणि 35 बाब क्रमांक 40, 41 व 42 वर बोलत असताना जमा झालेल्या मुद्रांक शुल्कावरील अधिभार नगर परिषदेना प्रदान करण्याच्या बाबतीत नगर परिषद कुळगाव बदलापूर यांनी मागणी केल्याप्रमाणे जमा झालेल्या मुद्रांक शुल्कावरून अधिभाराची रक्कम ही आम्हाला तातडीने मिळावी मी अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो. त्याचबरोबर वैशिष्ट्यपूर्णची कामे पूर्ण झालेत पण त्याला निधी नाही आणि त्यामुळे कामं करणाऱ्यांची सतत मागणी असते पण त्यामुळे त्यांना निधी नसल्यामुळे निधी वितरित होत नाही आणि त्यामुळे नगर परिषदेला हा निधी लवकरात लवकर द्यावं अशा प्रकारचे आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. त्याचप्रमाणे कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये 2019 पासून प्रशासक आहे
या प्रशासकाच्या कारकिर्दीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. लोकप्रतिनिधी नसल्यामुळं त्या ठिकाणी पूर्ण मनमानी चालते आणि कुठल्याही प्रकारचा अधिकारी हे सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी कधीही उपलब्ध होत नाहीत. या माध्यमातून जी कामं होतात त्या कामावर देखरेख करण्यासाठी कोणी चांगल्या प्रकारचे कर्मचारी नाहीत, अधिकारी नाहीत आणि त्यामुळं खूप मोठा भ्रष्टाचार या माध्यमातून होतोय. आपल्या माध्यमातून ही खास बाब म्हणून आपण याची चौकशी करावी आणि नगर परिषदेने केलेल्या कामांच्या बाबतीमध्ये तातडीने चौकशी करावी. निश्चितपणे या मतदारसंघामधल्या नगरपालिकेमध्ये प्रशासकाच्या काळामध्ये सगळ्या निधीचे 10-10 लाखाचे तुकडे करून निधी वेगळ्या पद्धतीने टक्केवारी घेऊनच प्रशासक त्या ठिकाणी कामं करतात आणि त्यामुळं कामाचा दर्जा नाही, कामाचा ठिकाणा नाही. या बाबतीमध्ये नगर परिषदेच्या या कामांची तातडीने आपण चौकशी करावी अशी विनंती करतो. प्रधानमंत्री गौण खनिजच्या अंतर्गत महिलांच्या सक्षमीकरणाकरता कुळगाव बदलापूर नगर परिषद हद्दीतील महिलांना शिलाई मशीन व घरघंटी वाटप करण्यात आले. 2.5 कोटी रुपयाच्या या शिलाई मशीन घरघंटी करताना विना निविदा कशा काय काढण्यात आल्या याची कधीमध्ये चौकशी करणं गरजेचं आहे. प्रधानमंत्री गौण खनिज अंतर्गत भारत सरकारच्या 16 सप्टेंबर 2015च्या शासन निर्णयातील अटी व शर्तींचा भंग करून ही खरेदी करण्यात आलेली आहे. आपल्या माध्यमातून या चौकशी खरेदीची तातडीने चौकशी करावी. निवड करताना सुद्धा मनमानीप्रमाणे प्रशासकांनी निश्चितपणे वेगळ्या पद्धतीने आर्थिक देवाणघेवाण करून या ठिकाणी सगळ्या घरघंट्यांचं वाटप शिलाई मशीनचं केलेलं आहे. ही सुद्धा आपण चौकशी करावी अशी आपल्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो. या निश्चितपणे नगर विकासच्या माध्यमातून MMRDA सुद्धा जो निधी येतोय तो या बदलापूर नगरपालिकेच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये येत नाही. तो निधी सुद्धा उपलब्ध होण्यासाठी आपण MMRDA सुद्धा आदेश द्यावेत आणि बदलापूरच्या वाढणाऱ्या शहराला खऱ्या अर्थाने दिलासा द्यावा अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो. आमदार विकास ठाकरे. महोदय, नगर विकास खात्याच्या बाब क्रमांक 42 पृष्ठ क्रमांक 34 वर बोलणार आहे. माननीय अध्यक्ष महोदय, नागपूर महानगरपालिका आणि नागपूर सुधार प्रन्यास अशा 2 संस्था आहे आणि या दोन्ही नगर विकास खात्याच्या अखत्यारीत येतात आणि नागपूर शहरातील जे प्रॉब्लेम्स आहे मुख्यतः रस्त्याचे आणि शुअर लाईनचे प्रॉब्लेम्स आहे आणि त्यामध्ये मला वाटतं की बऱ्याच दिवसापासून लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. निधीच्या अभावामुळे त्या रखडलेल्या आहे, तर त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी माझी मागणी आहे. दुसरं अध्यक्ष महोदय, नागपूर शहरामध्ये प्रशासक आहे, सगळ्यात महानगरपालिकेमध्ये प्रशासकाचं राज्य आहे आणि या प्रशासकाच्या राज्यात IAS अधिकाऱ्याच्या खालचे कर्मचारी आणि अधिकारी हे नागपूर शहरातील लोकांना लुटण्याचं काम करत आहे. असे अनेक उदाहरणं माझ्याजवळ आहे. अतिक्रमणाच्या नावाखाली जे छोटे व्यवसायी आहे त्या व्यावसायिकांना उचलून नेऊन त्यांचे ठेले 10-15 दिवस नाही देणं, मग अतिक्रमण विभागातील अधिकाऱ्यांचे ड्रायव्हर 2-2 हजार या छोटे दुकानदारांकडनं वसुली करणं, जर त्यांनी पैसे दिले नाही तर त्यांच्या विरोधात पोलिसात तक्रारी करणं. कालच एका गुप्ता नावाच्या एका छोट्या व्यावसायिकावर त्याच्या परिवाराच्या 4 लोकांवर बर्डी पोलीस स्टेशनमध्ये 353चा गुन्हा दाखल झाला. तो उदरनिर्वाह करण्यासाठी आपला व्यवसाय करत आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केला, 4 लॉकअपमध्ये टाकण्यात आलं. मला वाटते की या पद्धतीमुळे नागपूर शहरात सगळी अराजकता मागेल. जे छोटे व्यवसायी आहे, जे सर्व शहरामध्ये आपला उदरनिर्वाह चालवण्यासाठी आपला उद्योगधंदा करतात, अशा लोकांना लुटण्याचं काम अक्षरशः महानगरपालिकेचे कर्मचारी आणि खालच्या स्तरावरचे अधिकारी आणि याच्यावर आमच्या आयुक्तांचं नियंत्रण नाही असं निदर्शनास येते. अशा अनेक तक्रारी आहेत. NDSचं पथक ते लोकांना सोयी व्हाव्या यासाठी NDSचं पथक ठेवलेलं आहे, परंतु ते पथक कोणाच्याही घरासमोर जातं
रेती पडली आहे, गिट्टी पडली आहे, त्याच्याकडनं दंड नाही आकारता सीधे सीधे लाच मागतात. दररोज सगळ्या आमदारांना या तक्रारी येत असतात आणि या संदर्भात लोक हतबल झालेले आहे नागपूर की आता तक्रार कोणाकडे करावे हे नगर विकास खात्याचं काम आहे. आणि एकीकडे या लहान लोकांना त्रास दिला जातो, परंतु जे मोठे लोक आहेत सरकारी जागांवर अतिक्रमण करून बसले आहे. पीकेव्हीच्या जागा आहे, महानगरपालिकेच्या जागा आहे, PWDच्या जागा आहे, NITच्या जागा आहे. त्या ठिकाणी घराचा नकाशा मंजूर नाही आहे. तिथे करोडो रुपयाचे मोठे हॉल, लॉन, त्यांना विजेचा पुरवठा हे सगळं होत आहे आणि हे उघड्या डोळ्यांनी प्रशासकाच्या राज्यात चालत आहे. मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की मागच्या 5 वर्षाआधी महानगरपालिकेच्या सभागृहात या संदर्भात हे अतिक्रमण काढण्याचा निर्णय झाला होता, परंतु राज्य शासनाने 5 वर्षाआधी यावर स्टे दिला. मग राज्य शासनच सांगते का अनधिकृत बांधकाम करा आणि पैसे कमवा. करोडोचा टर्नओव्हर त्या पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या जागेवर होत आहे. महानगरपालिकेच्या सभागृहात निर्णय झाला तोडायचा. राज्य शासनाने 5 वर्षापासून स्टे देऊन ठेवला आणि तिथे रोज जवळपास 10 ते 15 हजार लोकांची वर्दळ असते. अनेक लॉन्स आहे, अनेक हॉल्स आहे. एखाद्या ठिकाणी तिथे अपघात झाला त्याची जबाबदारी राज्य सरकार घेणार आहे का? फायरचं कंप्लायन्स नाही आहे, ऑक्युपन्सी सर्टिफिकेट नाही आहे, नकाशा मंजूर नाही आहे, ही राज्य शासनाची चूक आहे. राज्य शासनाने तो स्टे त्वरित उठवावा आणि ते अतिक्रमण काढावं. नाही तर कुठे काही झालं तर अपघात झाला तर राज्य शासन त्याला दोषी राहणार आहे. अध्यक्ष महोदय, आणि या अनियमित बांधकामांमुळे लोकांना सुद्धा त्रास आहे. एकीकडे आपण सामान्य माणूस व्यवसाय करतो त्याला त्रास देतो. सामान्य माणसाने छोटीशी बाल्कनी काढली, JCBने कॉर्पोरेशन तोडते, परंतु हे अतिक्रमण काढण्याची कोणाची हिंमत होत नाही. नागपूर शहरामध्ये जनावरांचा त्रास, कुत्र्याचा त्रास, भरतनगर भागामध्ये माकडांचा त्रास आहे. जी मूलभूत सोयी पुरवण्याचा जबाबदारी नागपूर महानगरपालिकेची आहे आणि हे कधीच पूर्ण झालेलं नाही. लोक त्रस्त आहेत. नाग नदी नागपूरची आहे, परंतु त्यात नाग नदीच्या काठावर मोठमोठे नकाशे सँक्शन केले. त्यांच्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळेस इतके मच्छर असतात की चहाचा घूट घेतात तर तोंडात मच्छर जातो, अशी परिस्थिती आहे. ही यावर उपाययोजना करणं महानगरपालिकेचं काम आहे, परंतु हे कर्तव्य पूर्ण होत नाही आहे. याला जबाबदार कोण? आणि हे शहर आमच्या मुख्यमंत्र्यांचं शहर आहे, केंद्रीय मंत्र्यांचं शहर आहे. या शहरामधले जर अधिकारी कर्मचारी अशा पद्धतीने वागत असतील तर या राज्यातल्या अन्य शहरांना काय न्याय मिळणार आहे? अध्यक्ष महोदय, म्हणून माझी मागणी आहे की या मूलभूत सोयी पुरवताना आमच्या या शहरातील लोकांना न्याय मिळाला पाहिजे. दुसरी संस्था आहे नागपूर सुधार प्रन्यास. या नागपूर सुधार प्रन्यास मध्ये घराचे नकाशे सँक्शन होतात, प्लॉट नियमित होतात. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे मोकळ्या जागेवर खेळाच्या मैदानावर तुम्ही RL देऊ शकत नाही, परंतु या ठिकाणी अनेक मोकळ्या जागेवर खेळाच्या मैदानावर जे रिझर्वेशन आहे त्यामध्ये RL देण्यात आलं. परंतु एकीकडे 50-60 वर्षापासून लोकांच्या वस्त्या आहे, तिथे आमदार खासदारांच्या DPDC मधनं काम झालेलं आहे, लोकांनी ते प्लॉट घेतलेले आहे, त्याला RL न देण्याचं काम होत आहे. आणि हे सगळं नगर विकास खात्याच्या अखत्यारीत येतं. मला वाटतं की यासाठी शासनाने पाऊल उचलून हे त्वरित असे जे 40-50 वर्षापासून जे लेआउट्स आहे त्यांना नियमित करण्याचं काम करावं की त्यांनी आपली पूर्ण जमापुंजी त्या जागी लावून ठेवली. NITने त्यांना कधीच रोखलं नाही 25 वर्ष पहिले की तुम्ही घराचं कन्स्ट्रक्शन करू नका. आज त्यांच्या घराचा नकाशा मंजूर नाही आहे, त्यांच्या घराचा प्लॉटचा RL मिळालेला नाही आहे आणि अशा परिस्थितीत तो माणूस कुठून लोन घेऊ शकत नाही, स्वतःचं घर विकू शकत नाही. त्यांना RL मिळावा आणि नागपूर सुधार प्रन्यासकडे अप्लाय केला तर आमदार रंजना जाधव शिवसेना कोर्टाचा आदेश दाखवून त्यांना रोखल्या जाते. आणि म्हणून माझी विनंती आहे की नगर विकास खात्यानं याकडे लक्ष देऊन हे काम त्वरित करावं. महानगरपालिका आणि नागपूर सुधार प्रन्यासच्या अखत्यारीत येत असलेले हे
प्रश्न सोडून नागरिकांना दिलासा द्यावा एवढीच माझी मागणी आहे. चालू करा. अध्यक्ष महोदय, मला नगर विकास आणि गृह विभागाच्या 2024-25च्या पुरवणी मागण्यावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी आपले आभार मानते. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यातील शहरी भागाच्या सर्वांगीण विकास साधण्यासाठी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब, आपल्या राज्याचे लाडके माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या विविध योजनांमुळे शहरे अधिक सुसज्ज आणि प्रगतशील झाले आहेत. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे नागरिकांना जीवनमान सुधारण्याची संधी मिळाली आहे. या उत्कृष्ट योगदानासाठी मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते. महाराष्ट्रातील निवडलेल्या शहरे स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत विकसित करणे, ज्यामध्ये पायाभूत सुविधा, तंत्रज्ञान आणि पर्यावरणपूरक उपाययोजना समाविष्ट आहेत. मुंबई, पुणे, नागपूर मेट्रो प्रकल्पाचा विस्तार, ज्यामुळे वाहतुकीत सुधारणा होऊन प्रदूषण कमी झाले आहे. शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी नवीन उड्डाणपुलं, सार्वजनिक वाहतूक प्रणालीची उभारणी, शहरी भागांमध्ये परवडणारी घरे उपलब्ध करून देण्यासाठी पंतप्रधान आवास योजना, शहरी अंतर्गत अनेक लाभार्थ्यांची घरे प्रदान करण्यात आली आहेत. अमृत योजना आणि जलजीवन मिशनद्वारे शहरी भागातील स्वच्छ पाणी पुरवठा सुधारण्यात यश आले आहे. स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून घनकचरा व्यवस्थापन आणि शहरी स्वच्छता अभियानाकडे मोठी प्रगती झाली आहे. शहरी भागातील सहकारी रुग्णालयात सेवा सुधारलेली आहे. स्टार्टअप, MSME या स्थानिक उद्योगांसाठी धोरणे राबवून शहरी भागातील बेरोजगारी कमी करण्यासाठी प्रयत्न केले आहेत. हरित शहरे घडविण्यासाठी वृक्ष लागवड, पाणी पुनर्वापर व स्वच्छ ऊर्जा प्रकल्पावर भर दिला गेला आहे. अध्यक्ष महोदय, या सर्व सुधारणा नागरिकांच्या जीवनात मोठा बदल घडवणार आहेत. या त्यांच्या कठोर परिश्रमामुळे महाराष्ट्र देशाला शहरी विकासाचा आदर्श ठरत आहे. यासाठी सरकारचे मी अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, नगर विकास हा आपल्या राज्याचा आर्थिक विकासाचे इंजिन म्हणून महत्वाची भूमिका बजावत आहे. सन 2011च्या जनगणनेनुसार राज्यातील 45% इतकी लोकसंख्या नागरी भागात वास्तव्य करत आहे. हे प्रमाण देशातील इतर राज्यापेक्षा सर्वात अधिक आहे. राज्यातील शहरी विभागाच्या शास्त्रशुद्ध पायावर विकास करण्याची जबाबदारी नगर विकास विभागाने सोपवण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या कन्नड सोयगाव मतदारसंघातील कन्नड शहराला गेल्या 15 वर्षापासून पाणी टंचाईचा सामना या ठिकाणी करावा लागतोय. 8 ते 10 दिवसामध्ये एकदा पाणी पुरवठा होतो. येणारे पाणी हे अत्यंत खराब असल्यामुळे संपूर्ण शहर हे जारचे पाणी पिते. त्यामुळे नगर विकास विभागाच्या पुरवणी मागण्यावर चर्चा करत असताना माझी पहिली मागणी ही कन्नड शहरातील नगर उत्थान महाअभियान अंतर्गत अंबाडी प्रकल्पातून पाणी पुरवठा योजना मंजूर करून त्यास कार्यारंभ आदेशही निर्गमित झालेले आहे. सदरील अंबाडी मध्य प्रकल्पातून यापूर्वीही कन्नड शहरासाठी पाणी पुरवठा होत आहे, परंतु अंबाडी मध्य प्रकल्पामध्ये मागील 3 ते 4 वर्षापासून पूर्णपणे पाणीसाठा होत नसून त्यापैकी अंबाडी मध्यम प्रकल्प प्रत्येक वेळी सुकलेला आहे. आजही एप्रिल व मे महिन्याच्या शेवटी पाणी पुरवठा उपलब्ध राहत नाही नसल्याने कन्नड शहराला या ठिकाणी पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. म्हणून शिवना टाकळी मध्यम प्रकल्पातून अतिरिक्त पाणी पुरवठा योजना करणे गरजेचे आहे. त्यामुळे कन्नड शहराचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडविण्यासाठी अंबाडी मध्यम प्रकल्पातून असलेली आताची योजना जशीची तशी ठेवून शिवना टाकळी मध्यम प्रकल्पातून अतिरिक्त पाणी पुरवठा योजनेस मंजुरी द्यावी अशी मी आपल्याला विनंती करते. अध्यक्ष महोदय, कन्नड नगरपालिका हद्दीतील शहराच्या रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. या भागातील रस्त्यावर असंख्य खड्डे, खराब डांबरीकरण आणि अपुरी देखभाल यामुळे वाहतूक कोंडी होत आहे. वारंवार अपघात होत आहेत. त्यामुळे वाहतूक व्यवस्था देखील खंडित होत आहे. तसेच शहराची सांडपाणी व्यवस्था खराब असल्यामुळे अनेक भागांमध्ये दुर्गंधीची पाणी साचते. त्यामुळे आरोग्याच्या समस्या उद्भवत आहेत. त्यामुळे शहराला घनकचरा व्यवस्थापन सुरळीत नसल्याने शहरात जागोजागी एकच मिनिट राहिला अध्यक्ष महोदय, घाणीचे साम्राज्य होत आहे. शहरात गार्डन नाही, नागरिकांना कुठलेही पदचारी मार्ग नाही, सुशोभीकरणाचे मार्ग नाही.
या स्थितीवर त्वरित उपाययोजना आवश्यक आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना निवेदन देते की त्यांना विनंती करते की शासनाने वरील मागण्यांसाठी तातडीने विचार करून या मागण्यांची मंजुरी द्यावी, आवश्यक निधी तरतूद करून द्यावा. या मागण्यांमुळे स्थानिक विकासाला चालना मिळेल व नागरिकांना योग्य सेवा मिळवून देण्यास मदत होईल. मी विश्वास व्यक्त करते की शासन मागण्यावर सकारात्मक निर्णय घेऊन आणि त्या साकार करण्यासाठी तातडीने कारवाई करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आपण 3 वाजून 30 मिनिटं झालेली आहेत. 4 वाजता आपण गिलोटिन घेणार आहोत. त्यामुळे सदस्यांनी या गोष्टीचा भान ठेवून आपली चर्चा सीमित ठेवावी. बरोबर 4 वाजता गिलोटिन चालू होईल आणि त्यानंतर आपण महिलांचा जो आपला प्रस्ताव आहे त्याच्यावरती चर्चा सुरू करणार. जितेंद्र आव्हाड जी. अध्यक्ष महोदय, हो, पण गृह आणि नगर विकास अजून 15 मिनिटात हे संपवायचं. 15 मिनिटं गृह आणि एक मिनिट दादा, उत्तर कोण दादा देणार आहेत ना? ठीक आहे, मग 3:45ला उत्तर सुरू करायचंय. 3:45. मान्य अमीन पटेल, तुम्हाला बोलायचं नाही, इतर सदस्यांना बोलायचं आहे. साहेब, पहिल्यांदा नगर विकास खात्यावरती बोलत असताना गेल्या काही वर्षांचा अनुभव नगर विकासचा जो आहे पुस्तकामध्ये वेगळं छापून येतो. निधी वाटताना मात्र मंत्री महोदय आपल्या मनाप्रमाणे निधी छाप. पण अध्यक्ष महोदय, निधी हा सगळ्यांचा आहे. सगळ्या आमदारांना तो व्यवस्थित वाटला गेला पाहिजे, त्याच्यात समतोल साधला पाहिजे. ही मागणी मी उघडपणाने करतोय, कारण का गेले काही वर्ष बघतोय आम्हाला निधीच मिळत नाही. आम्ही काही सावध राहायचे मूल्य आहोत की काय या सभागृहात आलेलो? हे सभागृहात सगळ्यांना समान आहे. या सभागृहात सगळ्यांना समान वागणूक मिळाली पाहिजे. कायद्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की सगळ्यांना समान वागणूक द्या, आणि सभागृहामध्ये आता फक्त पाया जाऊन पडायचं बाकी आहे लोटांगण घालून की निधी द्या, निधी द्या, निधी द्या. सभागृहात तुमचं संरक्षण करण्यासाठी मी आहे. तुम्हाला समान वागणूक सभागृहात नक्की मिळेल. पण ती इथे बोलायला संधी मिळते, बाहेर गेल्यावर वेगळंच घडतं. त्याचं काय करायचं? त्याच्यासाठी आपण बैठक घ्या. उघडपणाने जर कोणी बोलत असेल माझ्या पक्षात या निधी देतो, तर निधी कोणाचा? निधी कोणाचा? कोणाचं नाव घेऊन बोललेलो नाही. त्यांना समजायचं, ते हुशार आहेत, ते समजले असतील. चला वेळ जातोय. आवाज साहेब बोला. तर अध्यक्ष महोदय, या निधी वितरणाबाबत काहीतरी गांभीर्याने भूमिका घेतली पाहिजे. निधी वितरण म्हणजे समोरच्याचा गळा दाबण्याचं काम नाही. निधी वितरित करत असताना तो व्यवस्थित असा वितरित केला पाहिजे की आपला आमदार आपला विरोधी पक्षातला असेल, पण त्याच्या राजकीय जीवनात तो संघर्ष करून इथपर्यंत आलेला आहे, तर त्याला मदत करण्याचं काम आपल्याला मंत्री महोदय म्हणून मिळालेलं आहे. ते आपण केलं पाहिजे. हे माझं नगर विकास मंत्र्यांना सांगणं आहे. जरा ऐका. मी सुरुवात नगर विकासने केली आहे, उगा स्वतःच्या अंगावर उडवून घेऊ नका. अध्यक्ष महोदय, दुसरा विषय, माझ्या मतदारसंघामध्ये एक पोलीस स्टेशन आहे मुंब्रा, आणि त्याच्यापासून 6 किलोमीटरवर आहे दिवा. गेले अनेक वर्ष मागणी करतोय की मुंब्रा आणि दिवा जोपर्यंत सेपरेट करत नाही तोपर्यंत क्रिमिनलायझेशन कमी होणार नाही. ड्रग्सचा वाढता व्यापार, मुंब्रा पोलिसांची अकार्यक्षमता, ड्रग्सना त्यांच्या वतीने मिळणारा राजश्रय, हे सगळं बघितल्यानंतर कधी काही घेऊन गेलो. साहेब कुठे आहेत? आपल्याकडे कर्मचारीच नाही आहेत. म्हणजे कर्मचारीने हा दोष कोणावर आला? हा सरकारवर आला. आणि मग ड्रग्स वाढतायत. ड्रग्स आणि पोलीस, जोपर्यंत पोलीस कणखर होत नाहीत, कठोर होत नाहीत, तोपर्यंत आपण ड्रग्स थांबवू शकणार नाहीत. त्यामुळे पोलिसांची संख्या वाढवणं, पोलीस स्टेशन वाढवणं, पोलीस बीट्स वाढवणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर MPSC मधनं पास झालेले पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक हे जसेच्या तसेच गेले 2-3 वर्ष. माझी माननीय गृहमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही जेव्हा गृहमंत्रालयाचा एकंदरीत विचार करता
तेव्हा अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची संख्या वाढवणं गरजेचं आहे. लोकसंख्या वाढत चालली आहे, क्राईम्स वाढत चालले आहेत, क्राईमचे नवीन नवीन टेक्निक्स वाढत चालले आहेत आणि त्याच्यामुळे हे जो MPSCचा घोटाळ्यातनं जो काही निर्माण होतोय त्याच्यातनं आपलं नुकसान होतंय. तरी आपण ह्याच्यावरही लक्ष देऊन आपण ते जे बिचारे 3-3 वर्ष पास होऊन आज होऊ, उद्या होऊ, परवा होऊ या आशेने बिचारे घरी बसलेत त्यांना नोकऱ्या मिळायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल आम्ही आमच्या चर्चेमध्ये बोलू. अध्यक्ष महोदय, माझा साधा प्रश्न आहे. हे राज्य शिवाजी महाराजांचं, हे राज्य संभाजी महाराजांचं, पण शिवाजी महाराजांचा उघड अपमान करणारा सोलापूरकर आणि उघड अपमान करणारा कोरटकर ह्याला हे राज्य सरकार संरक्षण देते की काय? कधी करणार अटक? कधी करणार त्यांच्यावर गुन्हे दाखल? का त्यांना सुरक्षित ठेवण्याचं काम हे सरकार करतंय? पुरवणी मागण्यांवर म्हणजे चर्चा गृहमंत्रालयावरच आहे ना. नाही, मराठी समान्य सदस्यांनी त्याची मला वाटतं आपण जे ज्येष्ठ सदस्य आहात, पुरवणी मागण्यांवरती चर्चा करत असताना जी मूळ बाब आहे त्याच्यावरती चर्चा करता येते, अन्य विषयावरती चर्चा करता येत नाही. अध्यक्ष महोदय, तर अध्यक्ष महोदय प्रश्न कुठल्या मी काय बोलतो ह्याच्यावर नाही, गांभीर्य आहे की नाही विषयाचं. एकीकडे शिवाजी महाराजांचं राज्य म्हणायचं, हे राज्य शिवाजी राजेंच्या आशीर्वादाने झालंय, आम्ही शिवाजी राजेंच्या आशीर्वादाने सत्तेवर आलोय आणि महाराजांचा अपमान होत असताना आपल्यासारखे कदम, ते पण कोकणातले, आपण स्वस्त बसता. किंबहुना आपल्यातला असा तो कदम योगेश असा सूर्यासारखा तळपून बाहेर यायला होता की सारा मीच जाऊन पकडतो, अशी कुठली ऍक्शनच होत नाही. असेच जर शिवाजी महाराजांचे अपमान होत राहिले आणि आपण असं स्वस्त बसायला लागलो तर जगभरात आपली लाज जाईल. आपण ज्या जगामध्ये जाऊन सांगतो मी शिवाजी महाराजांच्या राज्यात येतो, आपण काय जाऊन सांगणार की शिवाजी महाराजांचा अपमान होतो आणि आम्ही शांतपणाने ऐकतो? हात जोडून आपल्याला विनंती आहे, पक्षबिनिवेश बाजूला राहू द्या. कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, कुठल्या धर्माचा बाजूला राहू द्या. पण ज्या शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना बरोबर घेऊन या राज्याची स्थापना केली, त्यांचा अपमान भले सोलापूरकरनी करू दे, कोरटकरनी करू दे, त्याला घाला त्यांना जेलच्या मागे. माझी फक्त एवढीच मागणी आहे. आणि नगर विकास खात्याकडे एवढीच मागणी आहे साहेब, परत हात जोडून सांगतो, ते नाही आहेत, निधी द्यावं, उपाशी मारू नका. आम्हालाही भूक आहे, आम्हाला भूक म्हणजे आमच्या मतदारसंघाला भूक आहे. त्या मतदारसंघावर अन्याय करू नका. तुम्ही मंत्रिपदावर महाराष्ट्रासाठी बसलात, आपल्या निवडक आमदारांसाठी नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि सगळ्यांना समान न्याय देण्याची भूमिका जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती तीच तुमच्याच येऊ द्या. एवढंच बोलतो. बोलू दिल्याबद्दल आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. रईस शेख देतो पुरवनी मांगने पे बात कर रहा हूं अध्यक्ष महोदय, शॉर्ट में बोलूंगा, 2-3 मिनट है. अध्यक्ष महोदय, होम डिपार्टमेंट में बात करते हुए मैं अपने ही क्षेत्र का एक इंसिडेंट आपको बताऊंगा. 2 तारीख को एक एक्सीडेंट हुआ राजीव गांधी ब्रिज पे और वहां पे 2 बच्चों की डेथ हुई. एक अब्दुल आहद करके 22 साल का, एक मोहम्मद सैफ अंसारी 20 साल का. ओवरहेड वायर से उसकी डेथ हुई. अक्यूज किसको बनाया? जो साथ में था सैफ अंसारी. मैं आपके माध्यम से सरकार से कहूंगा कि इसकी पूरी चौकसी होना चाहिए. जो रिस्पॉन्सिबल लोगों को सजा होनी चाहिए, उसकी जगह पे वो बेचारा जो मर गया उसी को अक्यूज बनाया और सरकार ने इसमें 10 लाख रुपए का कॉम्पनसेशन देना चाहिए. अध्यक्ष महोदय, होम डिपार्टमेंट पे ही बात कर रहा हूं. मैंने आज सुबह से 2 बार ये कहा है कि ट्रैफिक सबसे बड़ी समस्या हुई है. भिवंडी शहर में 11 लाख के पॉपुलेशन में 20 कर्मचारी है, 20 कर्मचारी है. मैं आपसे निवेदन करूंगा कि इस विषय पे आप गंभीरता से बात कीजिए. अभी ड्रग्स के ऊपर बात हुई. आप देखेंगे जिन जिन क्षेत्रों में स्लम्स है, जैसे मेरे क्षेत्र में स्लम का प्रमाण ज्यादा है, ड्रग्स का सबसे बड़ा प्रॉब्लम हो गया. और वहां पर आप जाएंगे, यहाँ पर सम्मान्य सीएम महोदय ने ये कहा था कि हम टास्क फोर्स बनाएंगे. अध्यक्ष महोदय, अभी तक उस पर कुछ नहीं हुआ. मैं 2 ही सुझाव रखूंगा. मैं चाहता हूं कि आमदार निधि से रिहेबिलिटेशन सेंटर बनाने की अनुमति दी जाए और जो जिस तरह से डायलिसिस के लिए हम पैसा देते वैसे ही जो है महात्मा फुले योजना के तहत ये दिया जाए. यही मेरा विनंती है. धन्यवाद. सत्यजित देशमुख जी. पूरक मागणीच्या माध्यमातून मी आपल्या सरकारचं अभिनंदन करतो की ह्या पूरक मागणीच्या माध्यमातून त्यांनी नगर विकास व गृह विभागाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीच्या तरतुदी करून
आपल्या ह्या महाराष्ट्राचा जो गतिमान विकासाचा गाडा आहे तो पुढे नेण्यासाठी खूप मोठ्या पद्धतीनं सहकार्य करायचा प्रयत्न केलेला आहे। यामध्ये पूरक मागणी क्रमांक ब10 बाब क्रमांक 13 पान क्रमांक 11 यामध्ये आमच्या तासगाव तालुक्यामधल्या पोलीस प्रशिक्षण केंद्रासाठी राज्य सरकारनं 5 कोटीची तरतूद केल्याबद्दल मी पहिल्यांदा राज्य सरकारचं अभिनंदन करतो। आणि त्याचबरोबर पोलीस खात्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या पातळीवरच्या ज्या जनसामान्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अपेक्षा आहे की पोलिसांना चांगल्या पद्धतीची घरं असावीत। माझ्या शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये मी आज इथं आदरणीय अर्थमंत्री महोदय साहेब स्वतः आहेत, त्यांना मी विनीत करू इच्छितो आपल्या मार्फत सर की आमच्याकडे कासेगावला पोलीस स्टेशन आहे, पण पोलीस स्टेशनची इमारत नाही। पोलीस स्टेशनला लागणारे जे कवायतीचं ग्राउंड लागतं ते ग्राउंड नाही आहे। त्यानंतर आमच्या कुरळपमध्ये सुद्धा जुनी ऐतिहासिक ब्रिटिशकालीन इमारत आहे, पण तिला लागणारं जे समुपदेशन केंद्र आहे किंवा त्याच्यासाठी लागणारी जी हाऊसिंगची व्यवस्था आहे, मुलांना म्हणजे पोलिसांना राहायच्या संदर्भातली तिथं कुठलीही व्यवस्था नाही। तिथनं इस्लामपूरला पोलीस जातात आणि तिथं राहतात आणि इकडे येऊन ड्युटी करतात। शिराळ्यामध्ये सुद्धा आमच्याकडे सुसज्ज अशा पद्धतीची इमारत आहे, पण पोलिसांना राहण्याच्या संदर्भातली एक अत्यंत चांगली समयोचित अशा पद्धतीची जी इमारत पाहिजे ती इमारत नसल्यामुळं कोकरूडमध्ये सुद्धा पोलीस स्टेशन आहे, पण पोलीस स्टेशनच्या बरोबरीनं लागणारी जी निवासाची व्यवस्था आहे ती निवासाची व्यवस्था नसल्यामुळं खूप मोठ्या पद्धतीनं अडचण आहे। त्यासाठी तरतूद व्हावी। सर 2 मिनिटं। या सगळ्याबरोबरच नार्कोटिक्स कंट्रोलच्या माध्यमातून खूप मोठ्या पद्धतीनं पोलिसांचे प्रयत्न चाललेले आहेत, पण त्यासाठी सुद्धा आपल्या सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये सांगली जिल्ह्याला या पुढच्या काळात सीसीटीव्ही सर्व्हेलन्स होणं गरजेचं आहे आणि ते आपल्या उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद व्हावी। आणि त्याचबरोबर आदरणीय आपल्या मार्फत मी विनंती करू शकतो अर्थमंत्री महोदयांना की कासेगावचं जे पोलीस स्टेशन आहे त्या संदर्भातला उहापोह त्यांनी सुद्धा त्यांच्या एका मनोगतातनं केला होता। कासेगावच्या पोलीस स्टेशनला खास बाब म्हणून अर्थसंकल्पातनं आपण तरतूद करण्यासाठी प्रयत्न करावेत ही मी इथं विनंती करतो। दुसरी सर एकच मिनिट, नगर विकास विभागाच्या माध्यमातून सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांना आपण जे आपला अतिरिक्त अनुदान दिलेलं आहे 500 कोटी त्याबद्दल अभिनंदन, पण त्याचबरोबर शिराळा नगर पंचायतीच्या माध्यमातून आम्हाला घनकचरा व्यवस्थापनासाठी एसटीपीचा प्लांट उभा करण्यासाठी जागा नाही आहे। आम्हाला एक मोबाईल एसटीपी व्हॅन जर आपण देऊ शकला तर त्या माध्यमातून खूप मोठ्या पद्धतीनं शिराळा नगर पंचायतीला बजेटच्या वेळेला बोला ना, आता बजेटच्या वेळेला बोला। चला अनुप अग्रवालजी बोला। मी माझ्या महापालिका क्षेत्रातील काही समस्या आहेत अध्यक्ष महोदय, जसं की मुद्रांक शुल्क हे जवळपास 21 कोटीच्या वर आमच्या महापालिकेचं बाकी आहे, अजून त्या ठिकाणी आम्हाला ते मिळत नाहीये। तरी आपल्या माध्यमातून विनंती असेल का ते पैसे जर मिळाले तर महापालिकेची हालत अतिशय पूर्ण सर्वात खराब हालत आहे। त्याचप्रमाणे कुत्र्यांचा विषय साहेब, ॲनिमल बर्थ कंट्रोलसाठी 1600 रुपये पर ॲनिमलला लागतात, 1600 ते 1800 रुपये, परंतु महापालिकेची परिस्थिती चांगली नाही, ते हे पैसे देऊ शकत नाही, म्हणून रोज ते कुत्र्यांचं उद्रेक या शहरात वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळं फार मोठ्या प्रमाणावर लहान मुलांना घरातनं बाहेर निघणं, महिलांना रात्रीच्या वेळेला घराच्या बाहेर निघणं त्रासदायक ठरतंय साहेब। तर याच्यासाठी नगर विकास खात्याच्या माध्यमातून काहीतरी तरतूद व्हावी अशी आपल्यास विनंती करतो साहेब। आपल्या माध्यमातून सरकारला ही विनंती करतो साहेब। शेवटचा गृह खात्याचा विषय साहेब, गृह खात्याच्या काही जमिनी आहेत साहेब आमच्याकडं, त्या जमिनीवर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालेलं आहे आणि ते अतिक्रमण साहेब अतिशय धोकादायक आहे, तिथं ॲम्ब्युलन्स सुद्धा जाऊ शकत नाही, तरी त्याचा विचार करून ते अतिक्रमण। धन्यवाद अध्यक्ष महाराज। माझ्या विभागामध्ये दादर या विभागामध्ये छत्रपती शिवाजी उत्तर कोण पार्क आहे, या ठिकाणी साहेब अतिशय दुरावस्थेत आलेल्या शिवाजी पार्क मैदानाची त्या ठिकाणी तातडीने निधीची गरज आहे। फुटपाथ तिथे आसन व्यवस्था बरोबर नाही, त्याचप्रमाणे भागोजी कीर दानशूर व्यक्ती यांनी जी काही स्मशानभूमी बनवली यामध्ये मुंबईतले बहुतांश दशक्रियासाठी तिथे अतिशय दुर्दशा झालेली आहे आणि ज्या व्यक्तींनी स्मशानभूमी दान केली आहे त्यांच्यासाठी स्मारक उभारण्याची जी काही जागा उपलब्ध केली त्या ठिकाणी अजूनपर्यंत कुठलाच काम होत नाही। तसेच या विभागामध्ये पाण्याचा दाब अतिशय कमी आहे। दुसरा एक
महत्वाचं म्हणजे दादर आणि माहीम या ठिकाणी ज्या काही पोलीस वसाहती आहेत यांना सुद्धा बीडीडी चाळ आणि वळली याप्रमाणे मोफत घराची योजना लवकरात लवकर करण्यात यावी, त्याची तरतूद करावी. तसेच शिवाजी पार्क पोलीस स्टेशन हे दादर मुंबईचा हृदय या ठिकाणी आहे, परंतु सध्या त्या जागेची तुम्ही परिस्थिती बघितलात तर जायला एंट्री नाही, तिथे सुखसोयी व्यवस्था नाही, काही नाही. तर कृपया आपणास विनंती आहे की ज्या काही क्लस्टर डेव्हलपमेंट होते त्यामध्ये सुसज्ज असा शिवाजी पार्क पोलीस स्टेशन. तसंच दुसरं माहीम चौपाटीवरती जे या ठिकाणी मखदूम बाबाचा मस्जिद आहे त्या ठिकाणी पाठीमागे ड्रग्सचा भरपूर प्रमाणात वाढता प्रमाण आहे. त्या ठिकाणी एक छोटी पोलीस चौकी उभारली तर तिथे ड्रग्स ऍडिक्ट किंवा इतर जे काही गैरवर्तणूक होतात त्याच्यावरती कुठेतरी पाबंदी बसेल. या सर्व बाबीसाठी आपण लवकरात लवकर नगर विकास मंत्री आणि गृहमंत्र्यांच्या खात्यातला निधी उपलब्ध करून त्या सगळ्या व्यवस्था करावी अशी तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो. बहानर्जी. अध्यक्ष धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी फक्त अध्यक्ष महोदय दोनच गोष्टी बोलणार आहे आणि बाकी लिखित देणार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मुंबई शहरामध्ये जी वाढती संघटित गुन्हेगारी आहे आणि त्याच्यामधून विचार केला तर मला वाटतं माझ्या विभागामध्ये मेघवाडी, जोगेश्वरी, वनराई आणि आरे पोलीस 4 पोलीस आहेत, परंतु त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय मनुष्यबळ कमी आहे. आणि दुसरा पाण्याचा प्रश्न फार नगर विकासाच्या माध्यमातून पाण्याचा फार बिकट परिस्थिती आहे. माझ्या विनंती आहे आपल्या माध्यमातून की वेरावली जलाशयाच्या इथे नवीन जलाशय बनवून त्यासाठी या ठिकाणी निधीची तरतूद करावी. बाकी साहेब मी आपल्याला लिखित देतो. धन्यवाद. हे बघा, ऐकून घ्या. आपण सोमवारी बजेट चालू करणार आहोत, बोलायला तुम्हाला संधी भरपूर मिळणार आहे. त्यावेळेला सविस्तर बोला ना एकदम आरामात. आता घाईघाईत काय बोलणार? चला, उत्तर कोण देत आहे? ठीक आहे ना, बजेटच्या वेळेला जास्त देतो. अध्यक्ष बजेट महोदय, फंड नाही, बोलायची संधी. महालक्ष्मी जगदंबा संस्थान कोराडी नागपूरचं 214.94 कोटीच्या तीर्थस्थळ विकास आराखड्यास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने नागपूर सुधार प्रदेशला 70 कोटी एवढा निधी वितरित करण्यात आला आहे. उर्वरित 144 कोटींकरता मार्च 2025च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पुरवणी मागणी सादर करण्यात आली होती. त्या अनुषंगाने सदर तीर्थस्थळ विकासाकरता रुपये 25 कोटी इतका अतिरिक्त निधी उपलब्ध करण्यात येणार आहे. हा संपूर्ण खर्च चालू वित्तीय वर्षाच्या मंजूर अनुदानातून भागवणे शक्य असल्याने रुपये 1000ची लाक्षणिक पुरवणी मागणी सादर करत आहे. त्याचप्रमाणे बाब क्रमांक 41 महानगरपालिका क्षेत्रातील मुद्रांक शुल्कावरील 1% अधिभाराची सन 2022-23 मधली 1052.7 कोटी व सन 2023-24 मधली 2324.79 कोटी तसेच चालू वित्तीय वर्षाकरता 1171.22 कोटी अशी एकूण 4548.08 एवढी थकबाकी देणे आहे. सन 2024-25 साठीची रुपये 1050 कोटी अर्थसंकल्पित रक्कम वजा जाता 3498.8 कोटी एवढ्या रकमेची पुरवणी मागणी सादर करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने महानगरपालिकांना थकबाकी देण्याकरता रुपये 500 कोटी इतक्या अतिरिक्त अनुदानाची मागणी करण्यात येत आहे. बाब क्रमांक 42 नुसार नगरपालिका नगरपंचायत यांना सन 2014 ते 2014-15 ते सन 2023-24 या कालावधीतील मुद्रांक शुल्कावरील 1% अधिभाराची थकबाकी 700.12 कोटी देणे आहे. जून 2024च्या पावसाळी अधिवेशनामध्ये उपरोक्त प्रयोजनाकरता 400 कोटीची पुरवणी मागणी मंजूर करण्यात आली आहे. उर्वरित थकबाकीपैकी 100 कोटीचा निधी उपलब्ध करण्यात येणार आहे. त्यापैकी 9.71 इतका खर्च चालू आर्थिक वर्षाच्या मंजूर अनुदानातून भागवता येणे शक्य असल्याने रुपये 90.29 कोटी इतक्या अतिरिक्त अनुदानाची मागणी करण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने नगर विकास विभागाकरता सन 2024-2025 या वित्तीय वर्षासाठी मागणी क्रमांक F2 व F4 मधील बाब क्रमांक 40 ते 42 अन्वये कार्यक्रमावरील आणि अनिवार्य खर्चासाठी मागणी केल्याप्रमाणे एकूण रुपये 590 कोटी 28,63,000 इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या सभागृहाच्या मान्यतेसाठी सादर करीत आहे. मी आपल्या मार्फत सदर मागण्यांना मंजुरी देण्याची विनंती सभागृहास करते. तुला कोण आहे?
अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यावरती चर्चा करत असताना सन्माननीय सदस्य रमेशजी बोरणारे, सन्माननीय सदस्य सनाताई मलिक, सन्माननीय सदस्य वरुणजी सरदेसाई, सन्माननीय सदस्य कालिदासजी कोळंबकर, अभिजित पाटील, अनंत तिडके, बाबासाहेब देशमुख, किसन कथोरे, विकासजी ठाकरे, रंजना जाधव, जितेंद्रजी आव्हाड, रईसजी शेख, साईजिम देशमुख, अनुप अग्रवाल आणि सर्व सदस्यांनी भाग घेतलाय. गृह विभागाच्या संबंधित सन्माननीय सदस्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत, प्रामुख्याने मुंबईमधील पोलीस कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सन्माननीय सदस्य कालिदासजी कोळंबकर यांनी अनेक वेळा विषय सभागृहामध्ये मांडलेला आहे आणि नक्कीच गृह विभागाच्या मार्फत हाऊसिंगचा विषय, पोलिसांचे मुंबईतले विषय सोडण्याकरता सरकार नेहमी सकारात्मक आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील या बाबतीमध्ये अनेक बैठका देखील घेतलेल्या आहेत आणि लवकरच तो प्रश्न मार्गी हा लावला जाईल. ट्रॅफिक संदर्भामध्ये आणि बहुतांश आमदार महोदयांच्या मतदारसंघामधील पोलीस वसाहतींचे प्रश्न असतील किंवा पोलीस स्टेशनचे प्रश्न असतील, नक्कीच त्या बाबतीमध्ये आवश्यकतेनुसार आणि प्रायोरिटी वाईज त्यामध्ये ती कामं मंजूर केली जातील हा विश्वास सर्व सदस्यांना देतोय. सन्माननीय सदस्य जितेंद्रजी आव्हाड यांनी मुंब्रा आणि दिवा याची सेपरेशनची मागणी केली आहे. त्याच्या बाबतीत देखील माहिती घेऊन आवश्यकतेनुसार कारवाई केली जाईल. आणि पुरवणी मागण्यावरती चर्चा करत असताना ड्रग्सच्या विषयावरती देखील चर्चा झाली आहे. तर आपल्या सर्वांच्या माहिती करता अध्यक्ष महोदय, आपण अँटी नार्कोटिक टास्क फोर्सची आपण स्थापना महाराष्ट्रामध्ये आपण केलेली आहे आणि अतिशय अग्रेसरपणे आपलं पोलीस विभाग याच्यावरती कारवाई करतोय आणि त्याला देखील आपण आवश्यकतेनुसार निधी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्या अनुमतीने गृह विभागाशी संबंधित मागणी क्रमांक B1, B5 व B10 अंतर्गत बाब क्रमांक 2 ते 7 व 9 ते 14 अशा एकूण 12 बाबींवरील पूरक मागण्या एकूण 25,000 इतक्या रकमेच्या असून त्या मंजूर करण्यास विनंती मी आपल्यामार्फत सभागृहाला करीत आहे. ठीक आहे, एक मिनिट दादा, त्यांना एक फायनल स्टेटमेंट करायचं. अध्यक्ष महोदय, कार्यक्रम खर्चाच्या बाब क्रमांक 214 अन्वये एकूण 2,000 रुपये तरतुदीची लाक्षणिक पुरवणी मागणी मंजूर करण्याची विनंती आपल्या माध्यमातून सभागृहास करीत आहे. आपल्या अनुमतीने सन 2024-25 वर्षातील बाब क्रमांक 1 ते 45, 62 ते 113, 122 ते 183 व 190 ते 214 मधील 6,440 कोटी 85,43,000 रुपये इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या मंजुरीसाठी एकत्रितरित्या सभागृहासमोर मांडत आहेत. आता मी सन 2024-2025च्या पुरवणी मागण्यांवरील 1 गृह विभाग आणि 2 नगर विकास विभाग या विभागांच्या मागण्या वितरित केलेल्या सूचित दर्शवलेल्या प्रमाणे एकत्रपणे मतास टाकतो. गृह विभाग अनुक्रमांक 2 ते 5, नगर विकास विभाग अनुक्रमांक 17 व 18. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. मागण्या संमत झाल्या. चला गिलोटीन. आता एक मिनिट दादा, आता मी चर्चेसाठी प्राथम्य क्रमांक नसलेल्या खालील विभागांच्या पुरवणी मागण्या कामकाज पत्रिकेसोबतच्या सूचित दर्शवल्याप्रमाणे एकत्रपणे मतास टाकतो. सामान्य प्रशासन विभाग अनुक्रमांक 1, महसूल व वन विभाग अनुक्रमांक 6 ते 11, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग अनुक्रमांक 12 ते 14, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अनुक्रमांक 15 व 16, वित्त विभाग अनुक्रमांक 19 व 20, जलसंपदा विभाग अनुक्रमांक 27 व 28, विधी व न्याय विभाग अनुक्रमांक 29 ते 31, उद्योग, ऊर्जा, कामगार, खनिकर्म विभाग अनुक्रमांक 32 व 33, ग्राम विकास विभाग अनुक्रमांक 34 व 36, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग अनुक्रमांक 37 व 38, सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग अनुक्रमांक 39, नियोजन विभाग अनुक्रमांक 40 ते 42, गृहनिर्माण विभाग अनुक्रमांक 43 व 44, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभाग
अनुक्रमांक 46 व 47, आदिवासी विकास विभाग अनुक्रमांक 48 ते 50, पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग अनुक्रमांक 51, सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग अनुक्रमांक 52 ते 54, उच्च व तंत्र शिक्षण विभाग अनुक्रमांक 55 ते 58, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग अनुक्रमांक 60, कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग अनुक्रमांक 61, महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालय अनुक्रमांक 62, इतर मागास बहुजन कल्याण विभाग अनुक्रमांक 63 ते 65, मृद व जलसंधारण विभाग अनुक्रमांक 66, दिव्यांग कल्याण विभाग अनुक्रमांक 67. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. मागण्या संमत झाल्या. विधेयक पूर्वस्थापनार्थ विचार खंडशः विचार व संमत करणे. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र पुरवणी विनियोजन विधेयक 2025. अध्यक्ष महोदय, मी सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र पुरवणी विनियोजन विधेयक 2025 आपल्या अनुमतीने मांडतो. विधेयक मांडण्यात आले. द्या सायटेशन द्या. प्रस्ताव असा आहे की विधेयक मांडण्यात आले. अध्यक्ष महोदय, मी सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र पुरवणी विनियोजन विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र पुरवणी विनियोजन विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र पुरवणी विनियोजन विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 व 3 अनुसूची खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग मांडण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. खंड 2 व 3 अनुसूची खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री संमत करण्यासाठी द्या सायटेशन द्या. अध्यक्ष महोदय, मी सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र पुरवणी विनियोजन विधेयक 2025 संमत करावे असा आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र पुरवणी विनियोजन विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 महाराष्ट्र पुरवणी विनियोजन विधेयक 2025 संमत करावे. काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. विधेयक संमत झाले. चला प्रस्ताव घ्या. कोण सुरू करताय? नाव कोणाचं आहे? नाव बघा ना कोणाचं आहे. द्या. प्रस्ताव पहिली वाचून दाखवायला लागेल ना. काय होतंय तुम्हाला लोकांना आज? काहीच देत नाही, काहीच करत नाही. प्रस्ताव असा आहे की संपूर्ण जगात दिनांक 8 मार्च हा दिवस महिला दिन म्हणून साजरा करण्यात येणे. नारी शक्तीचे प्रेरणास्थान असणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होलकर यांचे त्रिजन्म शताब्दी वर्ष राज्य शासनाद्वारे साजरे करण्यात येणे. अहिल्यादेवींनी आपल्या कर्तृत्वान व्यक्तिमत्वाच्या जोरावर राज्य करून प्रजेवर अतोनात प्रेम करणे, जनसामान्यांच्या हाल अपेष्टांचे वर्तमान गोळा करून त्यांच्या कष्टदशेचे निवारणार्थ विविध कल्याणकारी योजना आखणे, गरीब, दिव्यांग व पीडितांना
अमर्याद दान करणे, अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार करून धार्मिक क्षेत्रात भरीव योगदान देणे, शेती, सिंचन, पाणी पुरवठा, इतर क्षेत्रात मोलाची भूमिका घेणे, अशा या कर्तृत्ववान मातेचे पुन्हा पुण्यस्मरण करून त्यांच्या भूमिकेचे प्रतिबिंब सध्याचे केंद्र व राज्य शासन राबवित असलेल्या महिला धोरणात आढळून येणे, राज्य शासनामार्फत महिलांचे सबलीकरण तसेच त्यांची शैक्षणिक, आर्थिक व राजकीय क्षेत्रात भरभराट व्हावी यासाठी विविध योजनांची अंमलबजावणी करण्यात येणे, महिलांचा क्रीडा, पर्यटन, बँकिंग, वैद्यकीय सेवा, संगणक, विज्ञान, गिर्यारोहण अशा विविध क्षेत्रात मोठ्या प्रमाणात सहभाग असणे व त्याद्वारे त्यात यशाची व प्रगतीची शिखरे पार करीत असणे, महिलांचा सामाजिक व आर्थिक दर्जा उंचावण्याच्या दृष्टीने शासन महिला विकासाच्या विविध योजना राबवित असणे, महिला व बालकांवरील अन्याय व त्यांच्या विरुद्ध विविध प्रतिबंधात्मक उपाययोजना करून न्यायाचे धोरण कार्यान्वित करून त्यांची प्रभावीपणे अंमलबजावणी करणे, महिला व बालकांवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरुद्ध जनजागृती करून त्यांच्यासाठी विकास व सुरक्षा याद्वारे केलेल्या प्रयत्नातून साध्य झालेल्या यशाचा आढावा घेऊन पुढील कार्यक्रमाची दिशा ठरवण्याची व एकजुटीने कृती कार्यक्रम वृद्धिंगत करण्याची आवश्यकता तसेच महिला, मुली व बालकांच्या विकासासाठी समाज व शासन वचनबद्ध असून त्याबाबत एकजुटीने प्रयत्न करून व संकल्प करून महिलांना न्याय देण्याची आवश्यकता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे त्रिजन्मशताब्दी वर्ष साजरे करताना त्यांचे प्रती महिलांच्या सर्वांगीण विकासाच्या कटिबद्धतेसाठी समस्त जनतेची कृतज्ञपणाची भावना विचारात घ्यावी. चला कोण सुरू करत? मनीषा चौधरी. झालं, तुम्ही बाहेर होता. सन्माननीय अध्यक्ष महोदयांनी जो जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून जो प्रस्ताव मांडला त्या प्रस्तावाला मी माझ्या वतीनं पाठिंबा देत असताना उद्याच्या जागतिक महिला दिनानिमित्त मी माझे 2 शब्द आपणासमोर मांडित आहे. स्त्री म्हणजे जनशक्ती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा आणि स्त्री म्हणजे घराचा घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य, अशा या स्त्री शक्तीला मानाचा मुजरा. उद्या 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त या स्त्री शक्तीला पुनश्च मानाचा मुजरा करत आहे. अध्यक्ष महोदय, आजची ही स्त्री ही कुणापेक्षाही कमी नाही, कोणत्याही कामात ते मागी नाही. ती मूल आणि चूल सांभाळून ती पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवून स्वतंत्र स्वराज्य निर्माण करून देण्यासाठी केलेल्या संघर्षाचे दर्शन देणाऱ्या राजमाता जिजाऊ, मैं मेरी झाशी कभी नहीं दूंगी असे ठणकावून इंग्रजांशी संघर्ष करणारी राणी लक्ष्मीबाई आणि स्त्री शिक्षणाची महंत ओळखून मुलींना, स्त्रियांना शिक्षणाचे दारे खुली करून देणारी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, तत्वज्ञानी राणी आणि परिपूर्ण आदर्श शासक अशा अहिल्याबाई होळकर, आकाशात भरारी घेणाऱ्या कल्पना चावला, सुनीता विल्यम यांच्यासारख्या सर्व कर्तृत्ववान महिलांच्या कार्याला जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी वंदन करते. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर ज्यांनी आम्हाला घडवलं, ज्यांनी आम्हाला त्यांचं नेतृत्व आणि प्रेरणा दिली अशा राजमाता आमच्या सिंध्या, त्याचप्रमाणे आमच्या जयवंतीबेन मेहता असतील किंवा
आमच्या सर्व नेत्या ह्यांना सुद्धा मी आज वंदन करत आहे. अध्यक्ष महोदय, मी राज्य सरकारचे आणि युती सरकारच्या आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, त्याचप्रमाणे आमचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, ह्यांचं सुद्धा अभिनंदन करते की ह्या राज्यामध्ये लाडकी बहीण ही योजना आणून हजारो माझ्या लाडक्या बहिणींना त्यांनी आज स्वावलंबी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचं मनपूर्वक अभिनंदन करते की आज त्यांनी, त्याचप्रमाणे आमचे शिक्षण मंत्री आशिष शेलार यांचं सुद्धा अभिनंदन करते की मुलींना 100% फी माफी ह्या निर्णयाचं मी स्वागत करत आहे. अध्यक्ष महोदय, लखपती दीदी ही सुद्धा योजना केंद्राचे आमचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजी यांनी देशातल्या करोडो माता भगिनींना लखपती दीदी केली, त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, देशामध्ये असं नेतृत्व 2014 पासून नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून आलं आणि पहिल्यांदा मला आनंद होतोय की देशाचं सर्वोच्च स्थान एक महिला, आमची बहीण, आमची आदिवासी समाजाची बहीण पहिल्यांदा राष्ट्रपती बनली. हा सर्व आमच्या तमाम सावित्रीच्या लेकींचा अभिमान आहे. त्याचप्रमाणे दिल्लीची राजधानी असलेली दिल्लीच्या मुख्यमंत्री सुद्धा एक महिला आहे. ह्या राज्याच्या मुख्य सचिव ह्या सुद्धा महिला आहेत. ह्याचा सुद्धा आम्हाला अभिमान आहे. अध्यक्ष महोदय, हे बोलत असताना आज मला सांगावंसं वाटतं आणि ज्यांच्या प्रेरणेमुळे आज ह्या सभागृहामध्ये सावित्रीच्या 24 लेकी ह्या आमदार आहेत. पुढच्या 2029ला महिलांना 33% आरक्षण आल्यानंतर ह्यांची संख्या वाढेल. पण अध्यक्ष महोदय, ज्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंमुळे आज आम्ही शिक्षित झालो. आज आम्ही या सभागृहामध्ये तिसऱ्यांदा आमदार म्हणून नेतृत्व करतोय. मी माझी विनंती आहे राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना की अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण क्षेत्रात मूलभूत पायाभरणी करण्याचे काम महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या दाम्पत्याने केले. महात्मा ज्योतिराव फुले हे थोर समाज सुधारक होते. सावित्रीबाई फुले यांना मरणोत्तर भारत पुरस्कार देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने केंद्राकडे शिफारस करावी. बोलू द्या. मी विनंती करते की ह्या दाम्पत्यांना मरणोत्तर आपण भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मी विनंती करते. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय, अहिल्याबाई होळकर यांचे पती खंडेराव होळकर यांच्या मृत्यूनंतर अहिल्याबाई होळकर मावळ्यांच्या राणी बनल्या. त्यांनी ते राज्य 30 वर्ष चालवले आणि त्यांना अत्यंत करुणा आणि अभिमानाने राज्य केले. त्यांना अनेकदा तत्वज्ञानी राणी आणि परिपूर्ण आदर्श शासक म्हणून ओळख संबोधले जाते. त्यांनी स्वतः युद्धात सैन्याचे नेतृत्व देखील केले. श्रद्धांजली म्हणून इंदूरचे स्थानिक विमानतळ आणि विद्यापीठ त्यांच्या नावावर आहे. यांना सुद्धा मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने केंद्राकडे शिफारस करावी ही सुद्धा आज मी ह्या माध्यमातून मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, आधुनिक महिला आता पुरुषांवर अवलंबून नाहीत. त्या प्रत्येक बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय स्वतंत्र आणि आत्मविश्वासू आहेत आणि पुरुषाच्या बरोबरीने सर्व काही करण्यास सक्षम आहेत. तसेच आपण त्या प्रत्येकाचा आदर लिंगामुळे नाही तर त्यांच्या स्वतःच्या ओळखीमुळे केला जातो. अध्यक्ष महोदय, याशिवाय आपण हे स्वीकारले पाहिजे की घर आणि समाजाच्या उन्नतीसाठी महिला आणि पुरुष हे दोघेही समान योगदान देतात. महिलाला जीवन घडवतात आणि प्रत्येक महिला असाधारण असते, मग ती कुठेही काम करत असो, घर असो किंवा ऑफिस. अध्यक्ष महोदय, त्या तिच्या सभोवतीलच्या जगात फरक घडवत आहेत आणि सर्वात महत्वाचे म्हणजे मुलाचे संगोपनात आणि घर उभारण्यात तिची महत्वाची भूमिका बजावतात. आपल्या आयुष्यात यशस्वी होणाऱ्या आणि इतर महिलांच्या आणि तिच्या सभोवतालच्या लोकांच्या आयुष्यात यश मिळवणाऱ्या महिलांचा सन्मान करणे आणि त्यांचे कौतुक करणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे.
अध्यक्ष महोदय, याशिवाय जगात कानाकोपऱ्यात आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या उपक्रमामध्ये लक्षणीय वाढ आणि चळवळी आणि जगभरातील अनेक महिला केंद्रित दिवस आणि उपक्रम महिलांना उदारीकरण करण्यासाठी सतत कार्यरत असतात. अध्यक्ष महोदय, इतिहासात एका अशा आनंददायी काळाकडे वाटचाल करत आहे जिथे जग लिंग संतुलन स्वीकारतो. आता जग त्याची अनुपस्थिती लक्षात घेते आणि त्यांच्या उपस्थितीचा आनंद साजरा करते. अध्यक्ष महोदय, मला सांगायला आनंद होते की आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आपली एक वेगळी ओळख आहे. आपण शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो, पण ह्या शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये राहत असताना आज एक घटना सन्माननीय समोर बसलेले आमचे लोणीकर साहेब ह्यांनी सकाळीच आज मांडलं. दुःख वाटतं की महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये आज जी घटना आमच्या तहसीलदार सावित्रीची लेक आमची प्रतिमा गोरे परतूरच्या तहसीलदार आहेत आणि ह्या परतूरच्या तहसीलदारावरती वाळू माफिया लोकांनी ज्याप्रमाणे तिच्यावरती आज एक जेसीपी चढवण्याचं काम केलंय. ती महिला म्हणून नाही, ते एक सक्षम अधिकारी म्हणून काम करत आहे. माझी विनंती आहे की अशा महिलांवर, तहसीलदार महिला असेल, SDO असेल, प्रांत असेल, कुठलीही महिला असेल, त्या महिलांवर अत्याचार करणाऱ्या, तिच्यावरती कामावर असताना तिची जबाबदारी ती पार पडत असताना ज्या काही लोकांनी तिच्यावर मारहाण केलेली आहे, ह्या सगळ्यांवरती मोका लावावा, तरच खरा आम्ही हा जागतिक महिला दिन साजरा करू असं मला वाटत आहे. अध्यक्ष महोदय, मला मुलींना न्याय. अध्यक्ष महोदय, आपण विधिमंडळ हे कायदा बनवत आहे. अनेक आमदार असतील, त्या आमदारांना फक्त मुली आहेत, पण कायद्यामध्ये फक्त आमदारांच्या मुलांना न्याय आहे. आमदारांची मुलगी लग्न झाली का ती परकी होते. बरोबर आहे? बोलू द्या. बरोबर आहे. अध्यक्ष महोदय, लोकप्रतिनिधींच्या मुलांना काही विशिष्ट शासकीय सुविधा व सवलती मिळतात, जसे की त्यांना शिक्षण असेल. जर मुलगी लग्नानंतर इतर कुटुंबात गेली तर तिच्या वडिलांच्या मूळ कुटुंबाशी जोडलेली नाती नाहीत आणि काही योजनांचा तिला लाभ सुद्धा होत नाहीये. अध्यक्ष महोदय, मुलगा समजा कोणी आमदार असतील आणि काही रिटायर आमदारांनी सुद्धा मला ही खंत व्यक्त केली की मुलगा आहे, मुलाला सगळ्या सवलती मिळतात, पण तीच लग्न केलेली मुलगी असेल तर त्या मुलीचं नातं आपल्यापासून जोडलं जात नाही. ही खंत आहे. म्हणून विधिमंडळामध्ये न्याय करत असताना हा सुद्धा मुलगी ही मुलाप्रमाणेच वडिलांची हक्कदार आहे आणि ती कुटुंबाशी जोडलेली आहे. जो हक्क मुलाला मिळतो तो हक्क मुलीला सुद्धा मिळायला पाहिजे. हा भेदभाव का होतो? कायद्याचे निकष हे बाजूला ठेवून ह्या सुद्धा मुलींना हक्क द्यायला पाहिजे. पितृसत्ताक मानसिकता समाजात अजूनही मुलीला परकधन मानलं जातं. अध्यक्ष महोदय, त्यामुळे तिच्या मूलभूत हक्काकडले दुर्लक्ष होतंय. अध्यक्ष, जर मुलगा लग्न केल्यानंतर त्याचा कुटुंबाचा भाग बनतो. आपले आदरणीय 2019ला महसूल मंत्री खडसे साहेब होते, त्यांनी सुनेला सुद्धा रक्ताच्या नात्यामध्ये आणलं. जर सुनेला रक्ताच्या नात्यामध्ये आपण आणू शकतो तर जन्म देत्या मुलीला का नाही, तर त्या मुलीला सुद्धा हक्क मिळाला पाहिजे. आणि वारसा हक्क आणि सरकारी मदत ह्या कायद्यामध्ये मुलीला संपत्तीमध्ये समान हक्क आहे. मग सरकारी योजनामध्ये हा हक्क का मिळू नये? जर सरकारी लाभ मुलीला मिळत असेल तर तो हक्क मुलाला मिळत असेल तर तो मुलीला सुद्धा मिळायला पाहिजे अशी मी विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, मी माझ्या सरकारचं अभिनंदन करते की माझ्या सरकारने लेक लाडकी योजना आणली. माझ्या सरकारने महिलांना ST मध्ये 50% सूट दिलेली आहे. माझ्या सरकारने लाडकी बहीण आणली. पण त्याचबरोबर आज माझ्या तरुण भगिनी आहेत,
ह्या तरुण भगिनी लव जिहाद कायद्यामध्ये आज कुठेतरी फसल्या जात आहेत. अध्यक्ष मोठे, खडक कायद्याची अंमलबजावणी करणं ही आज काळाची गरज आहे. अध्यक्ष महोदय, अँटी फोर्स कन्व्हेन्शन लॉज, जबरदस्ती धर्मांतर विरोधी कायदे, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हरियाणा, कर्नाटक, गुजरात यासारख्या काही राज्यांनी जबरदस्ती धर्माविरोधी कायदे लागू केले आहेत. इतर राज्यांनी देखील ते कायदे लागू करावेत. मी आज जागतिक महिला दिनानिमित्त सरकारला विनंती करते की लव जिहाद मध्ये फसणाऱ्या माझ्या भगिनींना, लव जिहाद मध्ये फसणाऱ्या माझ्या लेकींना जर कोणी विवाहाच्या आधी जबरदस्तीने धर्म बदलण्याचा भाग पाडत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी. IPC अंतर्गत कठोर शिक्षा व्हावी. भारतीय दंड संहितेच्या IPC 400